Check this. Hello. Check.
जोरदार टाळ्यांनी आपण मान्यवरांचं स्वागत करूया. IKSPLचे माननीय संस्थापक रिटायर्ड कर्नल श्री राजेंद्र प्रसाद नडेला साहेब आणि त्याचप्रमाणे सहसंस्थापक श्री विवेकानंद ओबेरायजी इथे उपस्थित आहेत. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजे. मान्यवरांना आसनस्थ होण्याची विनंती करतो. धन्यवाद. शिक्षण क्षेत्रामध्ये प्रदीर्घ असा अनुभव असलेले शिक्षण तज्ज्ञ, ज्येष्ठ लेखक, नाटककार डॉक्टर प्राध्यापक प्रदीप ढवळ सर इथे उपस्थित आहेत. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठीही झाल्या पाहिजे. सरांचं खूप खूप स्वागत. आणि प्रत्यक्ष आता ह्या चर्चासत्राला, या कार्यक्रमाला आपण राष्ट्रगीताने सुरुवात करणार आहोत. माझी आपल्याला विनंती आहे, राष्ट्रगीतासाठी आपण सगळ्यांनी उभं राहायचं आहे. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उज्जल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मांगे. गाहे तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की. मान्यवरांना आसनस्थ होण्याची विनंती करतो आणि सरस्वती वंदनेला आपण सुरुवात करावी अशी आपल्याला विनंती आहे. आणि मग त्यानंतर मान्यवरांना मी इथे या रंगमंचावरती आमंत्रित करीन. धन्यवाद. नमस्कार, सुस्वागतम आणि जय महाराष्ट्र. शालेय शिक्षण विभाग, महाराष्ट्र शासन आणि IKSPL i30 असं म्हणतो आपण, यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राष्ट्रीय शैक्षणिक धोरण चर्चासत्र 2023च्या पहिल्या पुष्पात मी कुणाल रेगे, सूत्रसंचालक, उपस्थित मान्यवरांचं, शिक्षण तज्ज्ञांचं आणि शिक्षण क्षेत्रात कार्यरत असलेल्या आपल्यापैकी प्रत्येकाचं मनपूर्वक स्वागत करतो. मला वाटतं एकदा जोरदार टाळ्या व्हायला काहीच हरकत नाही, नाही का?
धन्यवाद. महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा संपूर्ण दिवसभराचा जो सोहळा आहे तो संपन्न होणार आहे. काही वेळाने थोड्याच वेळात त्यांचं इथे आगमन होईल. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे सन्माननीय उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे या चर्चासत्रामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. त्यांचंही थोड्याच वेळात इथे आगमन होईल. महाराष्ट्राचे सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री माननीय नामदार श्री दीपकजी केसरकर साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हे चर्चासत्र जे आहे ते संपन्न होईल. अनेक मान्यवर खरं तर या चर्चासत्राला आज दिवसभरात उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या वेळेनुसार ती सगळी मान्यवर मंडळी इथे येतील, ज्यात प्रामुख्याने माननीय नामदार आणि ठाणे जिल्ह्याचे जे सन्माननीय पालकमंत्री आहेत ते श्री शंभूराजजी देसाई साहेब, लोकप्रिय कार्यतत्पर खासदार माननीय डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांची विशेष उपस्थिती जी आहे ती या चर्चासत्राला लाभणार आहे. या व्यतिरिक्त राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाबाबत विशेष मार्गदर्शन करण्यासाठी आज इथे या दिवसभरामध्ये या व्यासपीठावरती जे प्रशासकीय भारतीय प्रशासन सेवेतले अनेक मान्यवर इथे उपस्थित राहणार आहेत, ज्यात प्रामुख्याने माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण आणि क्रीडा विभाग महाराष्ट्र शासन श्री रणजित सिंग देओल साहेब, त्याचप्रमाणे माननीय संचालक SCERT शालेय शिक्षण विभाग श्री कौस्तुभ दिवेगावकर साहेब, माननीय उच्च शिक्षण संचालक महाराष्ट्र शासन डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर साहेब, माननीय आयुक्त ठाणे महानगरपालिका श्री अभिजित बांगर साहेब आणि माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र शासन श्री सूरज मांढरे साहेब, ही सगळी मान्यवर मंडळी याच दिवसभरामध्ये या चर्चासत्राच्या निमित्ताने या व्यासपीठावरती उपस्थित राहणार आहेत आणि आपलं अत्यंत महत्त्वाचं असं जे मार्गदर्शन आहे ते आपल्याला करणार आहे. या व्यतिरिक्त अनेक मान्यवरांना आता मी इथे या व्यासपीठावरती आमंत्रित करतो. आपण सुरुवात करतो आहोत IKSPL i30 या संस्थेचे सन्माननीय संस्थापक रिटायर्ड कर्नल श्री राजेंद्र प्रसाद नडेला साहेब यांना. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजे. मी नडेला साहेबांना विनंती करतो त्यांनी कृपया व्यासपीठावरती यावं. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजे. त्याचप्रमाणे IKSPL चे सन्माननीय सहसंस्थापक सुप्रसिद्ध अभिनेते आणि शिक्षणाविषयी त्यांची अक्षरशः तळमळ आहे, तळागाळात शिक्षण पोहोचलं पाहिजे यासाठी कार्यरत असलेले श्री विवेकानंद ओबेरायजी यांना विनंती करतो त्यांनी कृपया व्यासपीठावरती यावं. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजे. या व्यतिरिक्त माननीय ज्येष्ठ लेखक शिक्षणतज्ञ नाटककार डॉक्टर प्राध्यापक प्रदीप ढवळ साहेब यांना विनंती करतो त्यांनी कृपया व्यासपीठावर यावं. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजे. 32 वर्षाचा प्रदीर्घ असा अनुभव सरांसाठी आहे. सर बदलत्या व्यवस्थेमध्ये संस्थेची जबाबदारी काय असते यावरती बहुमोल मार्गदर्शन आपल्याला करणार आहे. सरांचं खूप खूप स्वागत. या व्यतिरिक्त संस्थेचे असोसिएट IKSPLचे जे शिक्षण तज्ज्ञ आहेत आणि मेंटॉर आहेत असे माननीय हरीश मिश्रा साहेब यांना विनंती करतो त्यांनी कृपया व्यासपीठावर यावं. एकदा जोरदार टाळ्या माननीय हरीश मिश्रा साहेबांसाठी झाल्या पाहिजे. डॉक्टर नेहा बेलसरे मॅडम माननीय डेप्युटी डायरेक्टर SCERT महाराष्ट्र यांना विनंती करतो आपण कृपया व्यासपीठावरती यावं. माननीय महेश शेट्टी साहेब असोसिएट आहेत IKSPL त्यांना विनंती करतो त्यांनी कृपया व्यासपीठावरती यावं. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. प्राध्यापक राजेश नायर साहेब व्हिजिटिंग स्कॉलर आहेत MIT US मध्ये अनेक पेटंट्स जी आहेत ती त्यांच्या नावावरती आहेत. शिक्षण या विषयावरती बहुमोल मार्गदर्शन ते करतात त्यांना विनंती करतो त्यांनी कृपया व्यासपीठावरती यावं. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजे. VCच्या माध्यमातून उच्च शिक्षण संचालक महाराष्ट्र शासन डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर साहेब आपल्याशी संवाद साधणार आहेत. पण आता प्रत्यक्ष ह्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आपण ह्या चर्चासत्राला सकाळच्या सुरुवात करणार आहोत. सर्वप्रथम माननीय हरीश मिश्रा साहेब असोसिएट आहेत IKSPLचे शिक्षण तज्ज्ञ आहेत आणि मेंटॉर आहेत त्यांना विनंती करतो ते प्रास्ताविक म्हणतील. माननीय हरीश मिश्रा साहेब. Good morning, everybody. It's my great pleasure to see you in such a huge crowd. This is our first National Education Policy Conclave held in Thane, where I would like to welcome all the dignitaries on the stage and the principals and trustees of the schools. In today's program, ministers, bureaucrats, and other dignitaries are going to be there. They are going to give guidelines, guidance, and some more activities will be there. We want you should
contribute yourself to the best level. Some booklets are given. Please go through with the booklets. If you have any questions or something you want to ask, definitely in that session you can put your questions and dignitaries will definitely give the answers. First of all, I would like to welcome all the dignitaries here. Dr. Pradeep Dhawal, IKSPL CEO, Colonel Nadella ji, Vivek Oberoi ji, and other all principals and trustees. First, I would like to begin with some briefing about Education Conclave. The first National Policy of Education was established in 1968, and that time the aim was that every children must get the education. हर बच्चों को शिक्षा मिलनी चाहिए. That was the motto of 1968. As the population increased, and then again around in 1996, the second National Policy of Education, NPE, that came in existence, which got modified in 1992, and in 2009, the Right to Education, RTE Act, was laid down, where the motto was that all children must get education of good level and eradicate the caste, creeds, sex, religion, and all should get a comparable good quality of education. As the time passes, with more than 141 crore Indians today, as we have entered the forthcoming Amrit Kal of India, the much needed National Education Policy 2020 is all set to bring about an education revolution for India in true sense. The new education policy, the motto is educate, encourage, and enlighten. With the help of technology and blended system, we want to develop Skill India, Digital India, and Atmanirbhar India. I, on behalf of IKSPL, am certain that with the initiative of present government, ministers and bureaucrats, NEP will play a pivotal role in enhancing, upgrading and building our country's academic scenario. Today's conclave will be addressed by our distinguished ministers, secretaries, bureaucrats, followed by a panel of discussion. These interactions and exchange will enrich us about NEP and answer the how, what, why, and when aspect of it. I hereby request all our guests and invitees to sincerely participate in the conclave and make the best out of today's event. I am confident that we all will leave this conclave with focused and detailed information about NEP and its objective. Once again, I earnestly welcome all the guests and invite to this conclave. Let's take our first step towards making a positive difference. Thank you. Thank you, everybody. धन्यवाद सर, खूप खूप आभार. मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे शिक्षणाविषयी ज्यांच्या मनामध्ये खरंच तळमळ आहे आणि तळागाळामध्ये जाऊन शिक्षण जे आहे ते तळागाळातल्या सर्वसामान्य विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे, यासाठी प्रचार आणि प्रसार ते करत असतात आपल्या कार्यातून. ते फक्त मुंबईतच नाही, फक्त महाराष्ट्रातच नाही, तर मुंबई, महाराष्ट्र, संपूर्ण देशभर
आणि चित्रपटाच्या चित्रीकरणाच्या निमित्ताने जरी परदेशात त्यांचं जाणं झालं तरी सुद्धा भारतातली शिक्षण व्यवस्था यात आणखीन आपल्याला काही आमूलाग्र बदल घडवण्यात येतील, काय उत्तम करता येईल याचं मार्गदर्शन जे सातत्याने करत असतात आणि त्यासाठी प्रत्यक्ष फील्डवरती जाऊन, ज्याला आपण फील्डवर्क म्हणतो, त्या फील्डवरती जाऊन कार्यरत असतात असे सुप्रसिद्ध अभिनेते माननीय श्री विवेकानंद ओबेरायजी यांना मी आता विनंती करतो ते आपल्याला संबोधित करतील. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजे. Namaskar, Jai Hind. It's a very proud moment to be here today, representing our company, iScholar. iScholar is not just an organization, it's not just a company to us, it's a mission, because we truly believe that education can change our society, our nation, and be a building block for the future of the world. Education के जो मायने हैं हमारे भारतीय संस्कृति में सदियों से बहुत इम्पॉर्टेंट है. जब हिंदुस्तान की बात होती है तो लोग पिरामिड्स की बात नहीं करते हैं, बात करते हैं नालंदा की, तक्षशिला की. ताजमहल से पहले तक्षशिला की बात होती है. भारत को विश्व गुरु क्यों कहा जाता है? इसीलिए कहा जाता है बिकॉज द क्वालिटी ऑफ एजुकेशन इन इंडिया, द क्वालिटी ऑफ एजुकेशन दैट वी हैव बीन एबल टू इंस्टिल इन आवर चिल्ड्रन, जिस वजह से आज हमारे बच्चे जो यहाँ से पढ़कर निकले हैं, या उन संस्कृति, उन वैल्यूज़, उन संस्कारों को लेकर, उन टीचिंग के इनहेरेंट मॉड्यूल्स को लेकर, कैपेबिलिटीज़ को, कमिटमेंट को, ये वैल्यू सिस्टम को लेकर विदेश जाकर आज सभी टॉप कंपनीज के जब सीईओज का नाम लिया जाता है तो उसमें सारे हिंदुस्तानी आपको मिलते हैं, भारतीय मिलते हैं. एंड दैट हैज़ बिन द कॉन्ट्रीब्यूशन ऑफ all the incredible people sitting in front of me and people on stage today, क्योंकि ये सभी एजुकेशनिस्ट हैं. एजुकेशनिस्ट शायद इंडस्ट्रियलिस्ट की तरह उतना न्यूज़पेपर में नहीं आते, लेकिन जो एजुकेशनिस्ट का कंट्रीब्यूशन है, जो सामान्य टीचर्स से लेकर, स्कूल ओनर्स से लेकर, प्रिंसिपल्स से लेकर, यूनिवर्सिटीज से लेकर, जितने लोग एजुकेशन के फील्ड में हैं, ये जो फोकस इंडियन कल्चर में एजुकेशन पे रहा है, इसकी वजह से देयर हैज बीन अ फिनोमिनल इम्पैक्ट on the presence of where we are today. This golden era of Bharat is based on the contribution of educationists for the last 7 decades. My personal experience with education, 2008 में I was in Vrindavan and got involved in a rescue operation of girls who were being forced into child prostitution, forced labor. बहुत बुरा हाल था. बच्चियां बहुत ही मासूम थीं. They were the eldest was 13 and the youngest was 5, and they were being sold. It's a tragic truth, bitter truth of our times, our world. But when we rescued them, हमें लगा कि इनका सशक्तिकरण कैसे करना चाहिए. हाउ डू वी एम्पावर दीज चिल्ड्रन? हाउ डू वी एम्पावर दीज गर्ल्स टू पुल देम आउट ऑफ दिस काइंड ऑफ सोसाइटल ट्रैप? टुडे यू आर रेस्क्यूइंग देम, टुमारो व्हाट हैपेंस? What happens if they're not independent? What happens if they're not strong? But they're only 5, 6, 7, 8 years old. How do you empower them for life that lies ahead of them? They will always be seen as victims. And that was the advent, that was the launch of something that we put together called Project Devi. Devi, full form is Development and Empowerment of Vrindavan Girls Initiative. But the concept of Devi was to empower these girls, to make them all feel pure, like goddesses, and strong, like Shakti. And the whole idea was beyond religion. Girls of all castes, all communities, all religious backgrounds were brought into this program. We started by giving them free food, free education and free health care. और इससे हमने देखा कि ये जो बच्चियां जो कभी भी फॉर्मल एजुकेशन सिस्टम में नहीं थी, जैसे ही वो आई, within months, not years, within months they began to adapt. वो बच्ची जो ABC नहीं लिख सकती थी, साल भर के अंदर अंदर कंप्यूटर्स पे काम कर रही थी. So we saw phenomenal transformation. That project, by the grace of Almighty, by the grace of a lot of
large-hearted, generous donors, people who saw the initiative and said कि हमें भी इसमें जोड़ना है, बहुत अच्छा काम हो रहा है, truly nation building का काम हो रहा है, society को सही दिशा में ले जाने का काम हो रहा है, education का काम हो रहा है. We started to empower them through education. We started with one small school, completely free, then the second, then the third. Today we are at a point where we're opening the fourth in the non-profit. And we have impacted since 2008 more than 15,000 girls that have been rescued and empowered through education. कई बच्चियां जो छोटे छोटे से गांव से थी आज वो विदेश में स्कॉलरशिप में जा रही हैं, पढ़ रही हैं. हिंदुस्तान में जहाँ पे जिस गांव से कोई लड़का डिग्री कॉलेज तक नहीं पहुंचा, उस गांव से हमारी लड़कियां जो हैं वो पहुंच गई हैं, खुद को एम्पावर कर रही हैं, अपनी फैमिलीज को एम्पावर कर रही हैं. पूरे ग्रास रूट में 14-15 गांव में, विलेजेस में लड़कियों का देखने का नजरिया बदल गया. 2008 में जब हमने काम शुरू किया था, एंड दिस इज द पावर ऑफ एजुकेशन, खाना अगर कम होता था घर पे तो ये जो बच्चियां हैं उन गांव में, उनको पानी पिलाया जाता था, चुन्नी लेते थे और पेट पे कस के बांध देते थे टाइट. माँ से सीखा, माँ भी यही करती है, बेटी को भी यही कराती है. 6 साल की, 7 साल की, 8 साल की. कुपोषण नहीं होगा तो क्या होगा? दे वर ऑल इन अ सिचुएशन वह जहां पे अगर घर पे लिमिटेड खाना है तो मर्दों को दिया जाएगा, बेटे को, लल्ला को खाना खिलाया जाएगा, बिकॉज ही इज द ब्रेड अर्नर, सो ही नीड्स टू बी प्रायोरिटाइज्ड. The minute we empowered these girls with education, and our first girls came out of our first batches, and they started getting jobs, they started bringing in income into the family, they became the bread earners. Because हमाली के बजाय वो education के माध्यम से अपनी सशक्तिकरण कर पाए. They were able to get more income, better quality of income, better quality of job. And that changed the entire dynamics of how girls are viewed in these villages. जो हजारों साल से एक सेकेंड क्लास सिटीजनशिप थी, वो कई 5-6 साल की मेहनत में पूरा का पूरा पर्सपेक्टिव चेंज हो गया. एंड दैट आई फील इज द पावर ऑफ एजुकेशन. सो आई बिलीव दैट एजुकेशन इज द बिल्डिंग ब्लॉक ऑफ टुमारो. एजुकेशन इज द मोस्ट इंपॉर्टेंट थिंग इन सोसाइटी फ्रॉम अ वैल्यूज पर्सपेक्टिव एंड फ्रॉम अ सक्सेस पर्सपेक्टिव. अगर भारत को वाकई में विश्वगुरु बनना है और विश्वगुरु रहना है, वी डिपेंड ऑन आवर एजुकेशनिस्ट, वी डिपेंड ऑन आवर स्कूल्स. एंड आई थिंक भारत सरकार, महाराष्ट्र सरकार, ये जो NEP लेके आए हैं, ये बहुत ही प्रोग्रेसिव पॉलिसी है. दिस इज लॉन्ग ओवर ड्यू. इट्स एन एक्सेप्शनली प्रोग्रेसिव पॉलिसी. इट हैज सम फैंटास्टिक salient features. Our attempt today to invite all of you, we have a lot of our local hero partners in the audience sitting in front of me. We call them local heroes not because they're from film industry, but they're real life heroes working on ground with us in improving the quality of education as part of the iScholar and I30 Learning Center team, and creating some really, really solid impact, and help us partner in bringing really talented children with lots of positive help, support, even financial support, scholarships that we put out from iScholar to bring them up. Similarly, we have a partnership with schools. कई सारे अच्छे schools हैं. In fact, I'm flying to Jaipur tomorrow to launch a very large partnership in Sikar, in Jhunjhunu. 35 to 40,000 students come into that partnership. And our whole idea is to be able to support and help schools adapt faster with the new NEP. हम आपके साथ हैं. आपको कभी भी हमारे साथ रीच आउट करके इंटरैक्ट करना है, आपको समझना है कि हाउ डू यू अडेप्ट टू द NEP, हाउ डू यू बेनिफिट फ्रॉम इट. एंड देन ऑफ कोर्स iScholar has its own modernization program, whether it's ERP systems, whether it's modernization of schools, whether it's bringing in of fantastic new curriculum, supplementary curriculum, like we have on stage with us a representative from MIT who you'll hear from later. MIT is considered one of the most premier educational institutes in the world.
सारी दुनिया MIT का नाम लेती है. आज MIT is partnered through us with multiple of our school partners, and we are able to create the Zero to Entrepreneur program and create entrepreneurship labs, practicals, theories, and bring children into an entrepreneurial mindset to not be people just looking for a job, but to be job creators at a very early stage, from the age of the 7th standard, 8th standard. So this is the way we are creating a lot of impact in the education system. You can think of us as a guide, you can think of us as a partner, you can think of us as a part of our family, and feel free to reach out to iScholar. Colonel Saab is here. He's here all day today. We're looking forward to connecting with all our fellow educationists in the audience today and collaborate, because I feel that the power of Bharat has always been in working together. बचपन से हमें सिखाया जाता है कि united we stand, divided we fall. I feel a time for making NEP truly successful has come, where we work together, we collaborate, and we build truly the Vishwa Guru of the world. Jai Hind, Jai Bharat. धन्यवाद सर, थँक्यू व्हेरी मच. मला वाटतं एकदा जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे ना, आपण इतके हळू का टाळ्या वाजवतो. धन्यवाद. सन्माननीय आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे साहेबांचं इथे आगमन झालं. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजे. सर, कसं आहे, विद्यार्थ्यांचे जे प्रश्न असतात ते शिक्षकांपर्यंत पोहोचतात, शिक्षक ते आपल्या परीने सोडवतात. पण शिक्षकांचे पण काही प्रश्न असतात ना, संस्थेचे काही प्रश्न असतात, ते कोणी सोडवायचे, तर त्यासाठी आपला एक माणूस कोणतरी लागतो. असा आपला माणूस तिथे आहे. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजे. आपण त्यांचं आधी स्वागत करूया. माननीय नडेला सर आणि विवेकानंद ओबेरॉय सरांना मी विनंती करतो, त्यांच्या हस्ते आपण आधी सन्माननीय आमदार साहेबांचं स्वागत करूया. माननीय आमदार साहेबांना विनंती करतो, आपण रंगमंचाच्या मध्यभागी यावं. या प्लीज. पुष्पगुच्छ, सन्मानचिन्ह देऊन आपण माननीय आमदार साहेबांचं स्वागत करणार आहोत. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आपणही या सगळे पुढे. मिशाजी, आपणही या. सर, या पुढे. एक समूह छायाचित्र होते. शाल, पुष्पगुच्छ आणि सन्मानचिन्ह. मान्यवरांना आसनस्थ होण्याची विनंती करतो. आणि आता यानंतर शिक्षण क्षेत्रामध्ये जवळपास 32 वर्षांचा ज्यांचा प्रदीर्घ अनुभव आहे आणि ज्यांनी वेळोवेळी विद्यार्थ्यांचं, शिक्षकांचं, संस्थात्मक काम करणाऱ्या जे सगळे मान्यवर आहेत त्यांचं मार्गदर्शन केलं, त्यांचे प्रश्न जे आहेत ते सोडवण्यासाठी अहोरात्र झटले, असे माननीय ज्येष्ठ लेखक, शिक्षणतज्ञ आणि नाटककार माननीय डॉक्टर प्राध्यापक प्रदीप ढवळ साहेब यांना मी विनंती करतो, ते आपल्याला संबोधित करतील. ज्यांच्या नावातच विवेकानंद आहे असे विवेक ओबेरॉय, मिस्टर नडेला, आमचे आमदार मित्र म्हात्रे सर, राजेश नायर. काही दिवसापूर्वी सुशील आणि अमित हे दोघेही माझ्याकडे हा प्रस्ताव घेऊन आले आणि म्हणाले की डवळसं जम्मू काश्मीरमध्ये अशा प्रकारचं ओरिएंटेशनचा कार्यक्रम झाला, आपल्याकडे का नाही. मी म्हटलं ठाण्यात चालेल, मुख्यमंत्री ठाण्याचे आहेत आणि कदाचित त्यामुळे असा प्रकारचा कार्यक्रम आपल्या ठाण्यातच व्हावा. आणि मग एक दिवस आम्ही शिक्षण मंत्र्यांना गाठलं आणि शिक्षण मंत्र्यांना सांगितलं की अशा प्रकारची ओरिएंटेशनची खूप गरज आहे. आज आम्ही सगळेजण संभ्रम अवस्थेमध्ये आहोत. शिक्षण संस्था असतील, प्राचार्य आहेत, शिक्षक आहेत,
गेली इतकी अनेक वर्ष आम्ही ट्रेडिशनल एज्युकेशन मध्ये इतके गुंतलेलो आहोत की ज्या व्यवस्थेमध्ये जसा विवेकजी आता म्हणाले त्याप्रमाणे मास्तर संपला आणि प्राध्यापक शिक्षक जन्माला आले. पूर्वी मास्तर ह्या संकल्पनेला इतकं महत्व होतं की ज्याच्यामध्ये एक अर्थ दडलेला आहे. मातेच्या स्तरावर जो राबतो तो मास्तर. आमचा आमदार मित्र इथे समोर बसलेला आहे की आज अनेक प्रश्न आज आमच्या समोर आहेत, पण उशिरा का होईना या शासनाने एक नवं धोरण आज आपल्या समोर उपलब्ध करून दिलेलं आहे. एकूणच आज सगळ्या या व्यवस्थेचा विचार जर आपण केला तर श्रमाशिवाय पैसा, ज्ञानाशिवाय पदवी, योग्यतेशिवाय पद आणि चारित्र्याशिवाय प्रतिष्ठा ही बदलत्या युगाची आश्वासनं प्रत्येकाची दिशाभूल करतायत. विद्वत्ता, व्यासंग, चारित्र्य, संशोधन, लेखन ही मूल्यच हरवलेली आहेत. आणि या सगळ्या हरवलेल्या मूल्यांमध्ये विद्यार्थी घडवायची जबाबदारी केवळ शाळा कॉलेजेस वरती येऊन पडलेली आहे. आणि मगाशी मी नायर सरांशी बोलत होतो. ही इज वर्किंग इन यूएसए एज ए एजुकेशनिस्ट कि सर हमारे पास तो क्लासरूम में 80-80, 90-90 बच्चे लोग हैं. कॉलेज में तो 120 के ऊपर बच्चे लोग हैं. आणि एकच शिक्षक ज्या परिस्थितीमधना मुलगा येतोय त्या परिस्थितीमध्ये घडवायचा प्रयत्न करतोय. आणि म्हणून अनेक परदेशामध्ये आमची मुलं आज महत्वाच्या पदांवरती काम करतायत. आज नव्या शिक्षण पद्धतीमुळे काय होणार आहे, त्याचे काय परिणाम होणार आहेत, याचा विचार संस्थांना पहिल्यांदा करावा लागणार आहे. की पूर्वी आर्ट्स, कॉमर्स, सायन्स हे ट्रेडिशन ठरलेलं होतं किंवा मी वकील होईल किंवा डॉक्टर होईल. आता अनेक ब्रांचेस उभे राहिलेले आहेत. आणि म्हणून शिक्षकांना असेल, संस्थांना असतील, आज विद्यार्थ्यांची स्ट्रेंथ काय आहे, त्याला काय आवडतं, म्हणजे नव्या पॉलिसी प्रमाणे मुलांसमोर बास्केट ठेवलं जाईल आणि या बास्केट मधनं त्यांनी निवडायचंय, उचलायचंय त्यांना काय हवंय ते. मी नेहमी एक गोष्ट सांगतो, 3 दगडफोडे असतात आणि त्या दगडफोडांचं कामच दगड फोडणं आहे. एका दगडफोडाला विचारला, अरे तू काय करतोयस, तो मला दगड फोडतोय. दुसऱ्याला विचारला, अरे तू काय करतोयस, त्यावर तो मला मंदिराच्या पायरीसाठी दगड फोडतोय. तिसऱ्याला विचारला, अरे तू काय करतोयस, तेव्हा तो दगडफोडा म्हणाला मंदिराच्या पायरीसाठी दगडामध्ये पायरी शोधतोय. बघा, कृती एकच आहे, तिघही दगडफोडे आहेत, तिघांची कृती एकच आहे. पहिल्याला विचारलं तू काय करतोयस, दगड फोडतोय. दुसऱ्याला विचारलं तू काय करतोयस, मंदिराच्या पायरीसाठी दगड फोडतोय. तिसऱ्याला विचारलं तू काय करतोयस, मंदिराच्या पायरीसाठी दगडामध्ये पायरी शोधतोय. म्हणजे पहिला जो होता तो कारागीर झाला, दुसरा जो होता तो कामगार झाला, तिसरा जो होता तो कलावंत झाला. आपल्याला ठरवायचं आहे की आपल्याकडे येणारा जो विद्यार्थी आहे किंवा जी नवीन शिक्षण व्यवस्था आहे, या व्यवस्थेमधनं आपल्याला कारागीर शोधायचं आहे, कामगार शोधायचं आहे आणि कलावंत शोधायचं आहे. हे शोधायचं काम या शिक्षण व्यवस्थेमध्ये आपल्याला ही नवीन संधी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि म्हणून या नव्या संधीचा आपण सगळेजण जास्तीत जास्त फायदा करून घेणार आहोत. वर्किंग फॉर सक्सेस विल मेक यू मास्टर. वर्किंग फॉर सॅटिस्फॅक्शन विल मेक यू
लिजंट मास्टर आर एव्हरीवेअर बट लिजंट्स आर व्हेरी रेअर. आपल्याला शोधून काढले पाहिजे. हे शोधण्याचं काम या नव्या शैक्षणिक धोरणांमुळे आज आपल्या सगळ्या संस्थांसमोर एक नवीन आव्हानं उभी राहिलेली आहेत. आणि त्यापैकी म्हणजे की आता एखाद्या संस्थेचे काम राहणार नाही. त्यामुळे आपल्याला क्लस्टर करावं लागेल. काही संस्था एकत्र येऊन हे नवं आव्हान घ्यावं लागेल. एखाद्या विद्यार्थ्याला संगीताची आवड असेल, एखाद्या विद्यार्थ्याला ड्रॉइंग आवडणार असेल, एखादा उत्तम अभिनय करणारा असेल, एखादा उत्तम गाणारा असेल, या सगळ्यांना आज आपल्याला त्या क्षेत्रामध्ये स्विच ऑफ करायची संधी मिळणार आहे. आणि म्हणून ह्या नव्या शैक्षणिक धोरणाचं आपण सगळ्यांनी तो स्वीकार केल्याचा लवकरच आम्ही सगळे वाट बघतो. आणि म्हणून यासाठी अशा प्रकारच्या ओरिएंटेशनची खूप गरज आहे. आणि हे ओरिएंटेशन देण्याचं काम ही i20 नावाची संस्था अतिशय सुंदर असं काम करत आहे. कोणीतरी पुढाकार घ्यावा लागतो. ओबेराय साहेबांसारखं व्यक्तिमत्व या संस्थेच्या मागे उभं आहे. तळागाळातल्या विद्यार्थ्यांपर्यंत आपण पोहोचलं पाहिजे. वेगवेगळे प्रयोग केले पाहिजे. आणि खरं म्हणजे शिक्षकांनी, प्राचार्यांनी आज म्हणजे मी ज्यावेळी प्राध्यापक 1988ला एका महाविद्यालयामध्ये झालो तेव्हा आय वॉज अ बिल्डर सर. ओबेराय साहेब, मैं उस वक्त तो बिल्डर था. ज्ञानेश्वर, मुद्दाम लक्षात ठेव, कारण तू तर ठरवून आमदार झालेला आहेस, राजकारणात आलेला आहेस, प्रचंड संघर्ष करून. गोड आहे आमचा हा आमदार, काहीतरी करेल अशी अपेक्षा आहे. अनेक संस्थांचे प्रश्न आहेत, शिक्षकांचे प्रश्न आहेत, प्राचार्यांचे प्रश्न आहेत. तो वेगळा विषय, त्याच्यावरती पुन्हा परिसंवाद वेगळे ठेवावे लागतील. पण कुठेतरी चांगलं नेतृत्व करणारं व्यक्तिमत्व आज आमच्या शिक्षकांना सापडलेलं आहे ज्ञानेश्वरीच्या रूपाने. आणि स्वतः आदरणीय मुख्यमंत्री म्हणजे अगदी मुख्यमंत्री व्हायच्या आधीच त्यांचं एक स्वप्न होतं. नेहमी ते माझ्याशी चर्चा करायचे की ढवळ सर, काहीतरी शिक्षणामध्ये आपल्याला वेगळं करायला पाहिजे. वर्ग भरतायत, मुलं येत आहेत, तास घडतायत, पण मुलं घडणंच कुठे दिसत नाहीये. आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचं एक व्हिजन, एज्युकेशनचं एक वेगळं व्हिजन आहे. म्हणजे सहज ठाण्यामध्ये काही प्रयोग करायचे आम्ही ठरवले. आणि मग ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून त्या काळामध्ये आनंदी असताना देखील सुद्धा आम्ही ओरिएंटेशनचे वेगवेगळे प्रयोग करत होतो. आणि आज तर आपल्या ठाण्याचे मुख्यमंत्री, ज्यांचं परवा 18 तारखेला या सभामंडपामध्ये ज्यांचं मी चरित्र लिहिलेलं आहे, त्याचं प्रकाशन सोहळा इथे होणार आहे 18 तारखेला संध्याकाळी 5 वाजता. की एकाच ध्येयाच्या ध्रुवताऱ्यावर जन्माच्या बोलीने लक्ष केंद्रित करून विधायक नजरेचा माणूस जर निघाला तर किती अभिजात प्रतीचं काम होऊ शकतं हे ठाण्याने अनुभवलं आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या रूपाने. आज तुम्ही त्यांच्याकडे जा, काहीही घेऊन, सर हे करायचंय, लगेच गाडी थांबवतात. आमचे शिंदे साहेब इथे आलेले, त्यांचे PA गाडी थांबवतात, त्यांचं कार्यालय कारमान्य सुरू होतं, लगेच रिमार्क मारतात त्यावरती, मान्य, त्वरित इम्प्लिमेंट करण्यात यावं. असं व्यक्तिमत्व आज महाराष्ट्राकडे आहे. आणि म्हणून शिक्षण क्षेत्रामध्ये जरी अनेक अडचणी असल्या तरीही मी नेहमी शिक्षण हे एक व्रत समजतो. मी स्वतः ज्यावेळी ठरवलं की प्राध्यापक व्हायचं त्यावेळी मी ठाण्यामध्ये उत्तम बिल्डर होतो. आज जर मी टिकलो असतो, राहिलो असतो तर कदाचित 1 नंबरचा बिल्डर ठाण्यामध्ये मी झालो असतो. पण माझं स्वप्न होतं की मला प्राध्यापक व्हायचं आहे. आणि एका पेपरमध्ये जाहिरात आली होती की आम्हाला कॉमर्स विभागात अकाउंट्स विषयी शिकवणाऱ्या प्राध्यापकाची गरज आहे. मी लगेच ॲप्लिकेशन केलं, इंटरव्ह्यूला गेलो. इंटरव्ह्यू माझी त्यावेळी घेतली होती श्याम फडके, इंटरव्ह्यू माझी घेतली होती त्याचवेळी P साळाराम, इंटरव्ह्यू झाली होती SV कुलकर्णी. मला समोर बसवलं, समोर सतीश प्रधान देखील होते. म्हणाले, अरे तू तर बिल्डर आहे आणि प्राध्यापक म्हणून काय काम करणार? म्हटलं नाही सर, मला प्राध्यापकच व्हायचं आहे. मग म्हणाले ठीक आहे, मी तुम्हाला प्राध्यापक म्हणून घेतो, पगार किती लागेल तुला? म्हटलं तुम्ही द्याल तो पगार. मित्रांनो, 1988ला मी एका महाविद्यालयामध्ये, आज मोठं झालंय ते महाविद्यालय, 700 रुपयाच्या पगारावरती प्राध्यापकाची लेटर ॲक्सेप्ट केलं.
आणि व्हेअरएज माझ्या ड्रायव्हरला पगार 1200 रुपये होता. आय वॉज द फर्स्ट पर्सन इन माय कॉलेज की कॉलेजच्या प्रेसिडेंटची 4 व्हीलर गाडी होती आणि 700 रुपये पगार घेणाऱ्या नवीन प्राध्यापकाची देखील गाडी होती, ज्याला पगार कॉलेजने 700 रुपये ठरवलेला होता. शिक्षण क्षेत्रात काम करणं म्हणजे सोपं नाही हो. कुठल्याही क्षेत्रात, जसं आता आपल्याला हे विवेक ओबेरॉय दिसत आहेत, छान हँडसम पर्सनॅलिटी, ईश्वराने त्यांना त्यासाठी जन्माला घातलेलं आहे. त्यांची ती स्ट्रेंथ आहे अभिनयाची. आमचा ज्ञानेश्वर जरी संस्थापक असला, शिक्षक असला, मुख्याध्यापक, पण त्याला आवडच राजकारणाची आहे, पण तो आमदार म्हणून शोभतो. देवाने प्रत्येकाला एक संधी दिलेली आहे. तशी आम्हा शिक्षकांना आमचे SV कुलकर्णी नेहमी असं म्हणायचे, मित्रांनो, विद्यार्थी हा आपला दैवत आहे. जो विद्यार्थ्यांना देव समजतो तोच शिक्षक हा मोठा होतो. कदाचित आपलं बँक बॅलन्स कमी असेल. आज आणखी एक नवा प्रश्न आमच्या समोर उभा आहे. आमचा ज्ञानेश्वर लवकर तो मार्गी लागेल, मुख्यमंत्री आपले आहेत तोपर्यंत, की अनेक बॅकलॉग भरायचे आहेत. आम्ही एकाच कॉलेजच्या संस्थेमध्ये एका प्राध्यापकाला पगार 1.5 लाख रुपये आणि त्याच्याच बरोबर तेवढंच शिक्षण घेणारा दुसरा पगार 20,000 काम करतोय. असं कसं चालेल सांगा मला? असं नाही चालणार. कुठेतरी शिक्षण व्यवस्थेवरती शासनाने जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करून प्रायमरी तिचं मस्ट, प्रायमरी सेक्शन असेल, सेकंडरी सेक्शन असेल, अतिशय कठीण असतं लहान मुलांना शिकवणं. प्रायमरी शिक्षकांना मी नेहमीच देवच मानतो की ते ईश्वराचेच अवतार आहेत. इतक्या छोट्या छोट्या मुलांना शिकवणं किती कठीण काम असतं. घरातलं आपल्याला एक मूल सांभाळता येत नाही, ते देखील बापाचा दमछाक होतो. बाप तर नसतोच म्हणा घरात, त्या आईची काय हालत होत असेल ते त्या माऊलीला माहिती असेल. या सगळ्या व्यवस्थेमध्ये, नव्या व्यवस्थेमध्ये प्रचंड चांगला अभ्यासपूर्वक विचार करून आदरणीय या देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांनी एक चांगली संकल्पना राबवायचा प्रयत्न केलाय. त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार आपण व्यक्त करूया. आणि अशा प्रकारचे सगळ्याच महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या ग्रामीण भागांमधनं अशा प्रकारचं ओरिएंटेड खूप टॅलेंट आहे मुलांमध्ये, प्रचंड टॅलेंट आहे आमच्या शिक्षकांमध्ये. पण आमच्या शिक्षकांना आमदारजी काय कामाला होता तुम्ही हो, त्याचाही विचार थोडंसं करा. ते बंद करा. आम्हाला तुम्ही गुरं मोजायला लावता, आम्हाला तुम्ही बकरे मोजायला लावता, आम्हाला रेडे मोजायला लावता, म्हशी मोजायला लावता आणि अपेक्षा करता की चांगला शिक्षक व्हायला पाहिजे, चांगला विद्यार्थी व्हायला पाहिजे. मुक्त करा या सगळ्यातनं आम्हाला. आणि बघा तुम्हाला आम्ही किती सुंदर विवेक ओबराय सारखे विद्यार्थी पुढे घेऊन आणू शकतो. शिक्षकांची आवड असते हो. मला मुद्दाम एक छोटीशी गोष्ट सांगायची असते जी घडलेली आहे महाराष्ट्रात. केव्हा तरी प्रत्येकाने तिथपर्यंत जावं. मी ठाण्यामध्ये आनंद विश्व गुरुकुल नावाची डे गुरुकुल शाळा सुरू केलेली आहे. म्हणजे प्राचार्य बसलेले आहे तिथे. मी आमच्या प्राचार्यांना नेहमी सांगतो, बाबा बोर्डात पहिला नाही आला मुलगा चालेल, पहिला माणूस म्हणून त्याला घडू द्या. ही काय फॅक्टरी नाही अजिबात. दाबलं बटन फर्स्ट क्लास मध्ये. तो फर्स्ट क्लास मध्ये येणारा मुलगा येणारच आहे. तर आपलं काय कर्तृत्व आहे त्याच्यामध्ये? आम्ही 17 ऍक्टिव्हिटीज सर आमच्या संस्थेमध्ये घेतो. आमच्याकडे मुलं जेवतात, आम्ही फॉरेन लँग्वेज शिकवतो, आम्ही वेगळ्या प्रकारचे खेळ घेतो. हे म्हणजे नवीन एज्युकेशन पॉलिसी यायच्या आधीच मी सुरू केले 2008 साली. की 1च्या नंतर आता ते मी सांगितलंय शिक्षकांना शनिवारी नो दप्तर वर्गात, दप्तरच नको. किती ओझं आपण विद्यार्थ्यांवरती लादणार आहोत याचा सगळीकडे विचार करायची गरज आहे. आपल्याला सगळ्यांना ही एक गोष्ट नक्की माहिती असेल की मला ते खूप आवडते शिक्षकांना समोर बघितल्यावर सांगायची. ती नंदुरबार जिल्ह्यामधली आहे, तालुका साक्री आणि गावाचं नाव आहे सामोडे. या सामोडे नावाच्या गावामध्ये तुम्ही जर गेलात तुम्ही तर सगळी तिथे जी वस्ती आहे ही सगळी वस्ती
आपण जर पाहिलं तर भिल्लाट समाजाची वस्ती आहे, भिल्ल वस्ती आहे. आणि या भिल्ल वस्तीमध्ये शिक्षणाची काही फारशी आवड त्या काळात नव्हती. या वस्तीमध्ये एक बाई की जिच्या पोटात 3 महिन्याचं मूल होतं आणि देवदर्शनाला ती वणीला गेली होती. तिथेच तिचा नवरा तर दारू पिऊन आलेला होता. सिव्हिअर त्याला अटॅक आला. तिथल्या तिथे गेला. बाई घरी आली. भिल्लाट समाजामध्ये विधवा बाईला मूल वाढवायचा अधिकार नाही आणि म्हणून समाजाच्या लोकांनी सांगितलं की बाबा हे बाळ पाडून टाक. या बाळाचा आता जगण्याचा अधिकार नाही. हा पोटात असतानाच त्याचे वडील गेले, पण तिची बहीण त्या बाईच्या मागे उभी राहिली. गावाने त्याला गावकुसाबाहेर फेकून दिलं. हा मुलगा जन्माला पुढे आला. आईचा मूळ व्यवसाय मोहाची दारू करणं. सकाळ दुपार संध्याकाळ दारूच्या व्यवसायामध्ये ती बाई. मुलगा झोपावा म्हणून पाळण्यामध्ये सकाळ दुपार संध्याकाळ मोहाच्या दारूचा एक चमचा ती त्या बाळाच्या तोंडात घालायची, म्हणजे बाळ शांतपणे झोपायचं. असं काही काळ गेलं आणि मग गव्हर्नमेंटनी, आमच्या इथे शिक्षणाधिकारी आलेले आहेत, त्या गव्हर्नमेंटने एक फतवा काढला होता की गावागावात जा, पाड्यापाड्यावर जा आणि मुलांना शाळेमध्ये घेऊन या. शाळेची आवड निर्माण होऊ द्या आणि शाळेत खायला मिळणार, जेवायला मिळणार आहे आणि म्हणून ते छोटंसं मूल शाळेत यायला लागलं. असं करता करता शिक्षकांची नजर त्या मुलावरती गेली. या मुलाला गणित हा विषय आवडत होता. सामान्य ज्ञान या मुलाला कळत होतं आणि म्हणून त्याने सांगितलं की बाबा तू शाळेत राहा, आम्ही तुझा सगळा खर्च करतो. शिक्षक स्वतः जायचे त्या गावात. कधी तो आला नाही ते त्या मुलाला घेऊन यायचे, वर्गात बसवायचे. 4थीची स्कॉलरशिपची परीक्षा होती. शिक्षकांनी मोटिवेट केलं त्या मुलाला, प्रोत्साहन दिलं, हवी ती तुला आम्ही मदत करू, पण ही 4थीची परीक्षा तुला स्कॉलरशिपची पास व्हायची आहे. परीक्षेचा दिवस उजाडला. आदल्या दिवशी तो अभ्यासाला मुलगा बसला. 3 सांज झाली, काळोख पडला की दिवा नाही, लाईट तर नव्हती आणि म्हणून तो अभ्यासाला बसला होता. एक गिरायक आला आणि गिरायक म्हणाला की जा रे बाबा, हे घे पैसे आणि मला आता माझी दारू प्यायची वेळ झाली, जरा काय ते चाकणं बरोबर घेऊन ये. तो मुलगा मला काका काका मी नाही जाणार, माझी उद्या 4थीची परीक्षा आहे, मला अभ्यास केला पाहिजे, काळोख झालं की मला काहीच दिसणार नाही. त्यावर तो दारू प्यायला आलेला माणूस म्हणाला, अरे तू काय डॉक्टर होणार की कलेक्टर होणार? त्या आईने ते शब्द ऐकले आणि आई म्हणाली, होय, माझा एक दिवस मुलगा डॉक्टर पण होईल आणि कलेक्टर पण होईल. आणि मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की हाच मुलगा पुढे उत्तम परीक्षेत पास झाला आणि मुंबईच्या KM हॉस्पिटलमध्ये MBBS फर्स्ट आला. आणि हाच मुलगा MBBS ची परीक्षा देत असताना IAS ऑफिसर झाला. डॉक्टर राजेंद्र भारूडच्या रूपाने आपल्या महाराष्ट्राने पाहिला. यात शिक्षकांची मेहनत होती. शिक्षक मेहनत करायला तयार आहे, पण ते वातावरण सगळ्यात महत्वाचं असतं. ते वातावरण निर्माण करायचं काम कदाचित या नव्या व्यवस्थेमध्ये आपल्याला सगळ्यांना मिळेल. आम्ही संस्थानक असो, शिक्षण क्षेत्रात काम करणारे असो, माझा प्रिन्सिपल असो, आमचे प्राध्यापक असो, शिक्षक असो, हे सगळी जण विद्यार्थी घडवणारी पिढी आहे. ते घडवतील अशी अपेक्षा इथे व्यक्त करतो आणि थोडं लांबलेलं भाषण मी थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. एकदा जोरदार टाळ्या सरांसाठी झाल्या पाहिजे. खऱ्या अर्थाने एक प्राध्यापक जे मार्गदर्शन करत असतात आपल्याला, तसं त्यांनी मार्गदर्शन केलं आपल्याला, नाही का? आपण त्यांचा सत्कार करूया. मी नडेला सरांना आणि विवेकानंद ओपेराय सरांना विनंती करतो. माननीय डह सरांचं स्वागत आणि सत्कार त्यांनी करावा अशी विनंती करतो मी आपल्याला. नडेला सरांना विनंती करतो त्यांनी शाल प्रदान करावी. या ना माननीय आमदार साहेब, आपणही या. आपणही सगळे मान्यवर छायाचित्रासाठी यावं. पुष्पगुच्छ देऊया आपण नडेला सरांच्या हस्ते.
आणि विवेकजींना विनंती करतो त्यांच्या हस्ते आपण सन्मान चिन्ह देऊया. विवेकजींच्या हस्ते आपण देऊया सन्मान चिन्ह. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. धन्यवाद सर. मान्यवरांना आसनस्थ होण्याची विनंती करतो. आणि मी मगाशी म्हटलं तसं की विद्यार्थ्यांचे प्रश्न जे आहेत ते शिक्षक सोडवतात, पण शिक्षकांचे प्रश्न आहेत आणि शैक्षणिक संस्थांचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी शासनाकडे केंद्रात आपला एक माणूस असावा लागतो. असा आपला हक्काचा माणूस म्हणजे आपला आमदार, सन्माननीय आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब यांना मी आता विनंती करतो ते आपलं मनोगत व्यक्त करतील. नमस्कार. शालेय शिक्षण विभाग आणि IKSPL यांच्या संयुक्त विद्यमाने नवीन शैक्षणिक धोरणावर हे चर्चासत्र आयोजित केलं आहे. आणि या चर्चासत्रासाठी थोड्याच वेळामध्ये या कार्यक्रमाला येणारे राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री साहेब पण कदाचित येऊ शकतात. शिक्षण मंत्र्यांनी 12:30चं टायमिंग दिलेलं आहे. आणि आपल्या सर्वांना हे संपूर्ण हा जो हॉल भरलेला आहे, या हॉलला प्रफुल्लित करण्यासाठी आणि सुंदर असं स्पीच ज्यांनी दिलेलं आहे ते सिने अभिनेते, आपल्या सर्वांचे आवडते आदरणीय विवेकजी ओबेरे साहेब, त्याचबरोबर मंचावर उपस्थित IKSPLचे संस्थापक आदरणीय RP नडेला साहेब, उच्च शिक्षण संचालक महाराष्ट्र शासनाचे आमचे डॉक्टर शैलेंद्रजी देवळणकर साहेब, असोसिएट सुशीलजी वाघोले साहेब, हरीजी मिश्रा साहेब, ज्यांनी नुकतंच सुंदर असं भाषण आपल्यासमोर दिलं, मार्गदर्शन केलं, ते आमचे मार्गदर्शक साहित्यिक कवी आदरणीय ढवळ सर, समोर बसलेले आमच्या ठाणे जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी दोन्ही प्राथमिक माध्यमिक, या ठाणे जिल्ह्यातील विविध शाळांचे संस्थाचालक, मुख्याध्यापक, शिक्षक आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले सर्व सन्माननीय बंधू भगिनींनो. विवेक जी 2 ही महीना हुआ है मुझे चुन के आने के बाद, और राइट टाइम पे मैं वहां पे पहुंचा सभागृह में, ऐसा मुझे लग रहा है. ढवळ सर, कदाचित आपण माझ्या भाषणाच्या क्लिप पाहिल्या असतील, तिथल्या लोकांनी माझं अभिनंदन केलंच, पण सगळ्यांनी पाहिलं की नवीन शिक्षकांचा आमदार तिथे गेल्यानंतर काय बोलू शकतो आणि आपलं मत काय मांडू शकतं हे संपूर्ण ठाणे जिल्ह्याने आणि महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. विवेक जी, इनकी कृपा, ये जो नीचे जितने लोग बैठे ना, इनकी कृपा से आज मैं ज्ञानेश्वर म्हात्रे यहाँ पे MLA करके हूँ, क्योंकि इन्होंने मुझे वोट दिया. इनका अनमोल वोट एक सामान्य शिक्षक को विधिमंडल में, जहाँ पे कायदा बनाते हैं, जिसको वरिष्ठ सभागृह कहते हैं, जहाँ पे साहित्यिक, कवी, ॲडव्होकेट, नामवंत, विचारवंत अशा लोकांनी काम केलंय, अशा सभागृहात एक साध्या शिक्षकाला तिथे जाण्याची संधी आपण दिली आहे. म्हणून या कार्यक्रमाच्या माध्यमातून मला आता संधी मिळाली, म्हणून तुमचे पहिल्यांदा मी आभार मानतो. नवीन शैक्षणिक धोरण आपल्या भारत देशाचं आलेलं आहे आणि हे शैक्षणिक धोरण पुढे आणण्यासाठी आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी ठरवलं की राज्यामध्ये सगळीकडे एकच शैक्षणिक पद्धती असावी, ज्या शैक्षणिक पद्धतीमध्ये विद्यार्थी हा केंद्रबिंदू असेल आणि विद्यार्थ्याने काय करावं, विद्यार्थ्याला स्वतःची ओळख पण करता यावी आणि भविष्यामध्ये जी काही नवीन नवीन धोरणे येतील त्यावर मात करून एक सक्षम विद्यार्थी पुढे गेला पाहिजे, याकरता हे शैक्षणिक धोरण आलेलं आहे. आणि या शैक्षणिक धोरणामध्ये विद्यार्थ्याच्या प्रत्येक कलागुणाला,
आणि शिक्षकाला सुद्धा वाव मिळणार आहे आणि त्याची सुरुवात या वर्षापासून होणार आहे आणि त्याची सुरुवात आज आपण करूया आणि सुरुवात करतानाच आपल्या राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री या ठिकाणी येऊन आपल्याला शुभेच्छा देणार आहे. म्हणून आपण ठाणेकर आपण सर्व काय आहोत ठाणेदार आहोत आणि भाग्यवंत आहोत की आपल्या कार्यक्रमाची सुरुवात या ठाणे जिल्ह्यातून विवेकजी आपल्या उपस्थितीमध्ये होत आहे. म्हणून आम्ही सर्वजण खरोखरच भाग्यवान आहोत. आम्हाला खूप काम करायचं है विवेक जी. किसी को लगता है कि टीचर बोलने के बाद उनको लगता है टीचर बहुत बड़ा है, उसके पास बहुत पूंजी रहेगी, लेकिन हमारे ढवल सर ने जो बोला ना उसके अलग ही कुछ है. हमारे टीचर काम कर रहे हैं लेकिन घर चलाने के लिए उसको बूट पॉलिश करने का काम पड़ रहा है, भाजी बेचने का काम कर रहे हैं, सब्जी बेचता है वो, कोई वड़ा पाव पे गाड़ी पे काम कर रहा है. ऐसी हालत हमारे टीचरों की है और उसको सुधारने के लिए हमारे राज्य के मुख्यमंत्री साहब ने अभी नवंबर महीने में एक डिसीजन लिया कि जितने भी टीचर है उनको ग्रांट पे लाया जाए. 61,000 टीचर को 1100 कोटी रुपए का ग्रांट दिया है. पहले मुख्यमंत्री जे आणि उपमुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्री पहिल्यांदा असं डिसीजन घेतलं. ढवल सर आपल्याला माहिती आहे. मैं रात को 1:30 बजे साहब के यहाँ पे गया था. मुख्यमंत्री हमारे थाने डिस्ट्रिक्ट के, हमारा घर का रिलेशन है. 1:30 बजे मैं गया और उनको बोला साहब आपने आश्वासन दिया है और आश्वासन न तोड़ने वाला मुख्यमंत्री आप हो, इसलिए कुछ भी करो. साहेबांनी त्याच वेळा रात्री 1:30 वाजता माननीय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर साहेबांना फोन केला आणि सांगितलं की उद्या बाळासाहेबांची जयंती आहे, आपण दिलेला शब्द पूर्ण करायचा आहे. उद्याच्या उद्या आपण 1100 कोटी रुपयाचं अनुदान मंजूर करा आणि नंतर ते पटलावरला. एवढं चांगलं काम सर देवळणकर साहेब तुम्हाला माहिती आहे की कोणतंही काम पटलावर येताना सगळं पहिल्यांदा कॅबिनेटमध्ये येणार आणि नंतर पुढे जाणार, पण उलट झालं की असं चांगलं काम केलं आहे. आज नवीन शैक्षणिक धोरणाची सुरुवात झाली की नाही. एक चांगले पंतप्रधान, एक सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, चांगले शिक्षण मंत्री आणि स्टेजवर बसले आज हे सगळी मंडळी आहेत ना, याच्यातूनच नवीन शैक्षणिक धोरणाची सुरुवात होणार आहे. इथे बसले प्रत्येक माणसामध्ये जो गुण आहे की नाही तो गुण ते शैक्षणिक धोरणामध्ये येणार आहे. कोणाला कलाकार बनायचंय, विवेकजी या ठिकाणी आलेले आहेत, बरोबर की नाही. कोणाला कवी बनायचंय, ढवळ सर या ठिकाणी आहेत. उत्तम प्रशासक बनायचं आहे, चांगला अधिकारी बनायचं आहे, या ठिकाणी आमचे देवळणकर साहेब आहेत. आणि चांगलं काम नियोजनबद्ध कसं करावं याकरता आमचे नडेला साहेब आहेत, वाघुले साहेब आहेत, मिश्रा साहेब आहेत. आणि हे कसं चांगलं नियोजनबद्ध करावं याकरता टेलेक्सा कंपनी आहे, ज्यांनी या सगळ्याला आज काय केलं आहे, आपल्याला या ठिकाणी एकत्रित केलेलं आहे आणि ठाणे जिल्ह्यातून या कार्यक्रमाची सुरुवात होत आहे. मला खरंच अभिमान वाटतोय की ज्या वेळेला सभागृहात गेलो त्यावेळेला विद्यार्थ्यांच्या प्रश्नांपासून तर संस्थेच्या प्रश्नापर्यंत मी बोललो सर. मी एक प्रश्न ढवळ सर त्या ठिकाणी मांडलेला आहे की जो नेहमी मला खंत मनामध्ये येत होती की आमची मराठी माध्यमाची, हिंदी माध्यमाची आणि उर्दू माध्यमाची मुलं का कमी होतात. विवेक जी, अभी हर एक पेरेंट्स को ऐसा लग रहा है कि मेरे बच्चे ने इंग्लिश मीडियम में पढ़ना चाहिए. बरोबर आहे, त्यांची रास्त मागणी आहे. त्यांना असं वाटतं की इंग्लिश मध्ये आपल्या मुलाने शिकावं. कारण काय की तो भविष्यामध्ये या विश्वात आणि जगात प्रत्येक कॉम्पिटिशन मध्ये टिकला पाहिजे अशी प्रत्येक पालकाची मानसिकता आहे. पण आमच्या मराठी आणि हिंदी माध्यमाच्या शाळेतली पटसंख्या कमी करून, आमचा शिक्षक कमी करून तिकडे विद्यार्थी जाणं योग्य वाटत नाही. म्हणून तिथेच काहीतरी व्हायला पाहिजे. याकरता ढवळ सर मी मागणी केली की आमच्या मराठी आणि हिंदी आणि उर्दू माध्यमामध्ये जे इंग्रजीचं पुस्तक आहे ते पहिल्यांदा बदला. कसं बदला तर त्या इंग्रजीच्या पुस्तकात काय पाहिजे, मुलाला इंग्रजी बोलता यायला पाहिजे, लिहिता यायला, वाचता यायला पाहिजे. अशा प्रकारचं इंग्रजीचं पुस्तक तयार करा, म्हणजे आमचा शिक्षक कधीच सरप्लस होणार नाही. देवलंकर साहेब बरोबर बोलतोय मी. आज परिस्थिती अशी आहे की परिस्थिती बदललेली आहे. आमच्या मराठी माध्यमाच्या शाळांना विवेक जी अभी ग्रांट आ रहा है, ये 1100 कोटी रुपए का ग्रांट आ रहा है, लेकिन बच्चों की संख्या कम हो गई. बच्चों की संख्या, आधार भी जितने हैं 30 बच्चे हैं तो 30 बच्चों की अगर वैलिडिटी है आधार कार्ड की तो ही उनको ग्रांट मिलेगा. और वहां पे 1-2 बच्चे कम हो गए, बेचारा हमारा टीचर सरप्लस हो गया. 20-25 साल से वो काम कर रहा है, आज घर पे बैठ रहा है. ऐसी हालत हमारे टीचरों की हो रही. ही जी पटसंख्या कमी होते
ही जर थांबवायची असेल ती मी माझ्या पहिल्याच भाषणामध्ये सांगितलं की इंग्रजी मराठी माध्यमाच्या, हिंदी माध्यमाच्या आणि उर्दू माध्यमाच्या शाळेतलं जे पुस्तक इंग्रजीचं आहे ते सोपं करा, जेणेकरून पालकांच्या मनातली जी मानसिकता आहे की माझ्या मुलाला इंग्रजी बोलता येतं, लिहिता येतं, वाचता येतं, ही गोष्ट आमच्या मराठी माध्यमाच्या शाळेत, हिंदी माध्यमाच्या, उर्दू माध्यमाच्या शाळेत जर झाली तर मला वाटत नाही की मराठी माध्यमातली आणि अन्य माध्यमातली विद्यार्थी संख्या कमी होईल. माझी मागणी रास्त का चुकीची आहे? म्हणून ती मागणी मी मागितली आहे. आणि जर का आपण परवानगी दिलेली, शासनाने जर दिली नाही तर आमचे दोन्ही शिक्षणाधिकारी या ठिकाणी बसलेत. मी यांची परवानगी घेऊन पुढच्या वर्षी एक तर 5वीचं किंवा 7वीचं पुस्तक आम्ही सर्व शिक्षक ठाणे जिल्ह्यातले एकत्र करू आणि आमचं पुस्तक तयार करू. ढवळ सर, ते पुस्तक आम्ही तयार करू आणि ते पुस्तक प्रत्येक शाळेमध्ये देऊ. त्याची परवानगी शासनाकडनं घेऊ आणि एका वर्षात एकच वर्ग घेऊ आणि त्या मुलांना इंग्रजी बोलता येते की नाही याचा प्रयोग आम्ही करू. आणि निश्चितपणे जर तो प्रयोग सक्सेसफुल झाला तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तो प्रयोग करण्यासाठी आपण निश्चितपणे माननीय मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्र्यांची परवानगी घेऊन तो प्रयोग आपण राबवूया. विवेकजी, असा प्रयोग आमचा करायचा आहे आणि आम्हाला करायचा आहे कारण आमच्या मराठी, हिंदी आणि उर्दू माध्यमाच्या शाळा टिकल्या पाहिजेत. कारण एक काळ असा होता की त्या माध्यमाच्या शाळेमध्ये ऍडमिशन मिळत नव्हतं. आज परिस्थिती बदलली आहे. मी शासनाला विनंती पण केली आहे की आमच्या शाळेच्या बाजूला अन्य शाळांचं प्रश्न सुद्धा वाढ, कोणाला विरोध नाहीये, सर्व शाळा टिकल्या पाहिजेत, सगळ्या शाळा वाढल्या पाहिजेत, पण त्याच शाळेच्या बाजूला दुसरी शाळा जर सुरू झाली, आमचे RTEचे निकष होते की 5 किलोमीटरच्या परिसरात दुसरी माध्यमिक शाळा नको, 1 किलोमीटरच्या परिसरात दुसरी प्राथमिक शाळा नको, पण ते सगळे नियम बाजूला ठेवून याच्यामध्ये अडचण निर्माण झाली. आणि मला असं वाटतंय की या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये ते नसेल. बरोबर की ना ढवळ सर? ते नसेल. सर्वांना जगू द्या, तुम भी जियो हमको भी जीने दो. बरोबर की नाही? तुम्ही पण जगा आणि आम्हाला पण जगू द्या, आमची भाषा पण जगू द्या. महाराष्ट्राची मराठी भाषा जगली पाहिजे, टिकली पाहिजे, वाचली पाहिजे, याकरता आपण सर्वजण प्रयत्न करतो. आमचा शिक्षक खूप मेहनती आहे, खूप प्रामाणिकपणे प्रयत्न करतो, परंतु त्याला जे वातावरण पाहिजे ते वातावरण तयार करण्यासाठी आपल्याला शिक्षकांना चांगलं ट्रेनिंग द्यावं लागेल. आणि त्याकरता हे नवीन शैक्षणिक धोरण आजपासून सुरुवात होत आहे, याकरता अजून ट्रेनिंग घेण्याची गरज लागली सर तर आपण ट्रेनिंग देऊया. मला असं वाटतं सक्षम शिक्षक झाला तर सक्षम विद्यार्थी बनू शकतो असं मला वाटतं. अजून ट्रेनिंग घेण्याची आवश्यकता लागली. चांगले शिक्षक आमचे आहेत, गुणवंत शिक्षक आहेत, त्यांना ट्रेनिंग देऊ आणि त्यांच्या मार्फत आपण अन्य लोकांना ट्रेनिंग देऊ. आणि या शैक्षणिक धोरणाचं जे उद्देश आहे ते साध्य करण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूया. आज आपण सर्वजण या ठिकाणी आला आहात. निश्चितपणे विवेकजी, आम्हाला यातून एक प्रेरणा मिळणार आहे की विवेकजी आमच्या कार्यक्रमाला आले, एक सिने अभिनेते आले, आमचे अभिनेते एकनाथजी शिंदे साहेब आहेत, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत आणि शिक्षण मंत्री सुद्धा आहेत, पण त्यांच्याबरोबर सर्व अधिकारी वर्ग आणि या ठिकाणी IKSPLचे अधिकारी वर्ग या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून ठाणे जिल्ह्यात सुरुवात झाली आहे. मी या विभागाचा आमदार म्हणून तुमचं स्वागत करेनच आणि मला अभिमान आहे की चांगली सुरुवात आपण या ठिकाणी करून दिली आहे. निश्चितपणे त्याचा फायदा आमच्या ठाणे जिल्ह्याला होईल अशी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो. आणि नवीन शैक्षणिक धोरणाच्या या सुरुवातीला पहिल्या चर्चासत्राला आपणा सर्वांना शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद माननीय आमदार साहेब, खूप खूप आभार. आपल्याकडे डॉक्टर नेहा बेलसरे मॅडम उपस्थित आहेत. माननीय डेप्युटी डिरेक्टर आहेत SERT महाराष्ट्र शासन. त्यांना विनंती करतो त्यांनी कृपया व्यासपीठावरती यावं. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजे. डॉक्टर नेहा बेलसरे मॅडम. आणि यानंतर मी आता आमंत्रित करतो माननीय प्राध्यापक राजेश नायर साहेब यांना. व्हिजिटिंग स्कॉलर आहेत, MITशी संबंधित आहेत. मी मगाशी म्हटलं तसं स्कॉलर या शब्दामध्येच खरं तर सगळं आलेलं आहे. मॅडमचं खूप खूप स्वागत. आपल्याला विनंती आहे आपण कृपया आसनस्थ व्हावं. युनायटेड स्टेट्समध्ये ज्यांच्या नावावरती अनेक पेटंट्स आहेत आणि शिक्षण या विषयावरती ते कार्यरत आहेत, अनेक संस्था त्यांचं मार्गदर्शन घेत असतात, असे प्राध्यापक राजेश नायर साहेब यांना मी विनंती करतो ते आपल्याला मार्गदर्शन करतील. Good morning. My Marathi is a little rusty, and that's why I was wondering, if I was being called. Sorry. I was born and brought up in a village in Kerala, and I want to tell the story because I was really moved by Vivekji's story about his project, Devi project, and I
this is, it is so moving for me because being brought up in a small village with very limited resources and even exposure to life, what really changed my life was there was a radio repair guy in my village who showed me what is inside a radio. And I was 10 years old. I used to think that there were little people living inside a radio, singing and playing music. And as a 10-year-old, you used to wonder, what about the children? Do they have a kitchen inside? Do they have a bathroom inside? Inside a radio. And because you don't know anything else, as a child, you only have limited amount of information, and you're trying to create hypothesis with how this thing works. And the only way to test this was to take the radio and shake and see if they all go out of, the song suddenly skips or something like that, And of course, that did not happen. So that hypothesis failed. And I did not know how the radio worked. And my father was trying to tell me about these radio waves, and I said, what does he know? So it was a radio repair guy who showed me the radio and what's inside. And I got absolutely fascinated. And I started playing with all the parts, early teens, started making all kinds of things, went to study physics and electronics engineering and, product design, and then, and moved on from there. But I can tell you, it was that one single incident, which was maybe about 2-3 hours long, that changed the rest of my life. So education works not just in the class, it also works outside the class. So class, we learn a lot of theory, book knowledge, information. But the second part is application of information, where that, I can tell you, if it wasn't for that one incident, I would have been somewhere else. Okay? And also, the intelligence of people anywhere in the world is exactly the same. I have done in the afternoon presentation, when I talk about it, I will show you some of the things. Children are equally intelligent anywhere. Question is, how do you transform them? They're all exactly the same vessel. What do you feed into the vessel makes all the difference, And so there is data, information, knowledge, and wisdom. Data is what you observe, what you measure, what you see. Information is what it means. If you see a green leaf, data is just the size of the leaf and its color and everything else. Information is, what does it mean? There's photosynthesis. It absorbs all the colors except green. And light falls on it. It absorbs all the rest of the light other than green. So you see only green. And how does it convert? Then you have knowledge. Knowledge is application of your information. And that is where we fail at this point. We need to teach our children, how do you apply all the learning that we have in school? And that is what actually creates mastery. And wisdom is, how do you abstract the information and the knowledge that you have? If I could learn one thing, what do I take out of that, and how do I apply it in a completely different space? And that is the level of wisdom. Our education system currently is at the information level. We teach them facts that they need to memorize and write exams without exactly knowing what they're applied for. What does it all mean? We need to elevate our education to the knowledge level. And that is when you can actually transform the child, transform the community and the nation. So, and starting point is exactly the same. The biggest bottleneck that you would see is when do you make this change in a child? My research shows that at about, first thing is that children are exploratory learners, fearless learners. You put a 3-year-old, she's going to pick up things and play with things and learn from that. But we lose that ability to learn somewhere in the mid-teens. Our fear sets in. We are teaching them only few things, and we spoon feed them information, and you slowly start to
realized that the child started losing the confidence to learn on their own. And we need to change that. If we can intervene in a child's life before 15 and show them how to learn, how to build their confidence in themselves, you can change the child, you can change the adult, and you can change the society, because this child is going to grow up and create solutions, create value through companies or whatever else, create jobs, create wealth. That intervention needs to happen, and that has been my work, and I will actually talk more about it later in the afternoon. I think there is a session on that. So with that, I again thank you so much for inviting me, and Colonel Rajendra Nadella has been a good friend, and I thank you for inviting me. Of course, Vivek ji for being here, and thank you so much, and we'll catch up later in the afternoon. Thank you. धन्यवाद सर, खूप खूप आभार. यानंतर IKSPL म्हणजे i30 आपण म्हणतो, ह्या संस्थेचे माननीय संस्थापक CEO रिटायर्ड कर्नल श्री राजेंद्र प्रसाद नडेला सरांना मी विनंती करतो, ते आपलं मनोगत व्यक्त करतील. पानी का बॉटल बहुत ज़रूरी है. हमारे स्कूल में एक ही प्रिंसिपल होते थे, वो कभी सामने आते थे तो गला सूख जाता था. अभी मुझे बताया गया सामने 1000-1200 प्रिंसिपल बैठे हैं, मेरा क्या हाल हो रहा है आप समझ सकते हैं. I think I have one confession to make, and I think I can, Rajesh Nair ji from MIT, he will also part of it. We both need to confess, and we were wishing that we went to school and learned Marathi, because इतना बढ़िया स्पीचेस चल रहे थे और हमें कुछ समझ में नहीं आ रहा था. सिर्फ जय महाराष्ट्र समझ में आया, तो जय महाराष्ट्र. Coming back to the topic, मुझे ये टॉपिक दिया गया बात करने के लिए कि role of private sector in NEP. In a way, we can make it little more broad-based, role of private sector in education. तो क्या प्राइवेट सेक्टर हीरो है, विलन है? इज इट ए ब्लेसिंग और ए बेन? व्हाट इज इट? इट कुड बी ऑल ऑफ इट. एंड अभी तक तो मंत्री जी सब पहुंचे नहीं हैं, तो हम ईमानदारी से बात कर सकते हैं. ओके, आप सब लोग नेगेटिव हो गए सोशल मीडिया देख देख के. ऑनेस्टली बात करते मतलब ये नहीं कि सिर्फ क्रिटिसाइज करेंगे, अच्छे बात भी हो सकता है. आपके सामने एक कंप्लीट आयरनी खड़ा है. आई एम रनिंग अ प्राइवेट सेक्टर कंपनी विच इज वर्किंग इन एजुकेशन सेक्टर, बट असलियत ये भी है कि जिंदगी में आज तक मैंने 1 रुपया ट्यूशन फीस नहीं दिया किसी इंस्टीट्यूट को, स्कूल, कॉलेज, यूनिवर्सिटी, कहीं भी. तो आई एम ए पर्सनल बेनिफिशियरी ऑफ आवर एजुकेशन सिस्टम एंड द गवर्नमेंट रनिंग दैट. शुरू का स्कूलिंग तो गवर्नमेंट स्कूल में हुआ, और कोई ऑप्शन भी नहीं था कि अगले आसपास के 20-30 किलोमीटर तक कोई प्राइवेट स्कूल थे नहीं. इनफैक्ट उस समय तो आइडिया भी नहीं था कि प्राइवेट स्कूल्स करके कुछ होते हैं करके. वहाँ से फिर एडमिशन मिला सैनिक स्कूल में, वहाँ फ्री स्कॉलरशिप मिला, तो वहाँ भी कोई फीस नहीं लगा. सैनिक स्कूल से सिलेक्शन हो गया नेशनल डिफेंस एकेडमी, महाराष्ट्र में पुणे में पढ़ाई करने का मौका मिला, तो वहाँ भी फीस नहीं लेते थे. फिर वहाँ से इंडियन मिलिट्री एकेडमी, एंड इस बीच में किसी ने डिग्री भी दे दिया, मुझे पता नहीं कौन सी यूनिवर्सिटी, जवाहरलाल नेहरू यूनिवर्सिटी. आज तक वो कहाँ पर है मालूम नहीं, सिर्फ सुना है कि दिल्ली में आए करके. सो इस तरह का मेरा एजुकेशन चला, और एक तरीके से मजाक भी है. मेरे बेटी को बताया मैंने कि एनडीए में जब हम डिग्री करते थे 21 सब्जेक्ट थे, तो क्योंकि मैंने भी सुना कहीं कि एनडीए में इतने सब्जेक्ट है करके. तो बेटी ने एक ही टेस्ट रखा, सिर्फ सब्जेक्ट के नाम लिस्ट करो, फिर मान लूंगा कि आपने पढ़ाई किया करके. जोर से गिनती शुरू किया, 14 पे आके अटक गया. तो फिर आप समझ सकते हैं कि बेटी क्या समझती कि पापा कितना पढ़ाई किया. उसके ऊपर से एक दिन सर्टिफिकेट देखने लगे, उसमें क्या 12th का सर्टिफिकेट था नहीं मेरे पास. तो पूछा क्यों? मैं बोला हमारे टाइम पे 11th में एनडीए एग्जाम पास होते थे तो
प्रेसिडेंट का एग्जाम्पशन था, यू कुड डायरेक्टली ज्वाइन डिग्री, इसलिए हमें 11th के बाद डिग्री मिल गया. सो इन ए प्रॉपर एजुकेशन सिस्टम यू आर अभी तो यानी यू आर एक्चुअली 11th पास. So now you can understand why I am working so hard to do something in education, and I am also very excited by NEP. National education policy में this is one of the advantages. पुराने एजुकेशन सिस्टम में क्या ना, वो 100 मीटर रेस टाइप का है. वो स्टार्टिंग पॉइंट पे बच्चों को सब लाइन अप करो, ऑन योर मार्क्स गेट सेट गो, फिनिश लाइन खुला, ऊबर को भी कुछ लोग चाहिए. इस तरह का सिस्टम है. So whereas NEP given of it was everything that we were buying was from private sector. Of course not in problem in a usual case. इसमें क्या ना, पूरा सिस्टम सोच इस NEP में बदल जाएगा. इन ए वे हम एजुकेशन से लर्निंग की तरफ जा रहे हैं. फोकस बदल जाएगा. कैसे सीखेंगे बच्चा, एक्टिविटी बेस्ड. एंगेज में क्या स्टेप्स होंगे, मिडिल लेवल पे क्या होगा, हायर एजुकेशन में क्या होगा. तो इस तरह का मैसिव ट्रांसफॉर्मेशन जब होना है, दैट कांट हैपन जस्ट बाय एफर्ट्स ऑफ द गवर्नमेंट ऑफिशियल्स ओनली. They set the rules, and private sector has to be very innovative in coming up with the right solution. Why Dr. Rajesh Nair is here is with a 10 years research in MIT and with a financial sponsorship by Ratan Tata ji, with a vision to train 1 million entrepreneurs in India. With 10 years research produced a program which obviously is NEP compliant, because the nature of it is that it is compliant. So now we said this is a kind of perfect timing, as in there is an opportunity. One side government is promoting Startup India, one is saying that, other side is educating. Can entrepreneurship be taught? That is his research matter. He worked hard on that and developed a fantastic program. The first time we saw that, we were highly impressed and admired the program, and we said you have to give us the opportunity to take it to the market across India, which we are proud to be partnering with them. This is one of the first programs. Similarly, multiple other programs we're working. And also then we said, let us not as a private company focus just on JEE NEET coaching दे दिया, उसमें फीस ज़्यादा मिलता है, जल्दी बिजनेस बन जाएगा, वो तो करना है, वो तो करेंगे. And सभी बच्चे, but at the same time, we need to be engaged in activities that are important for nation building. In this case, effective implementation of NEP is essential to build India of next century. We have a huge young population. उनको सही education मिलेगा, उसके results बहुत ही बढ़िया होंगे. That is the only way India can become an economic superpower and Vishwaguru, as we say. तो उसके लिए क्या करना है, प्राइवेट सेक्टर लगन के साथ innovation, and when you have to do a transformation of this scale, technology has to be integral part of that. That's where EdTech comes into this play. We'll be happy to work with any school that wants to transform and be prepared for that and do it effectively. We're happy to work with the governments and departments to support their initiatives in achieving their objectives. And I'm very grateful for that, for the excellent team of educators, teachers who are supporting me in this. As I said, you know my education qualification, so all this is definitely not my idea. So there are great people like this, Mishra ji and Mahesh Shetty sir, they are all guiding our company. With that, we are trying to bring best of education to the market. I thank you very much. धन्यवाद सर, खूप खूप आभार. यानंतर माननीय डेप्युटी डायरेक्टर SCERT महाराष्ट्र शासन डॉक्टर नेहा बेलसरे मॅडम यांना विनंती करतो, ते आपल्याला मार्गदर्शन करतील. बदलतं युग आणि शैक्षणिक धोरण याविषयी त्या बोलतील. या. Respected dignitaries on the dais of the dais. आज नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या संदर्भाने आपण सर्वजण एकत्रित झालेलो आहोत आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की 29 जुलै 2020ला हे नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने मान्य केलेलं आहे आणि
तेव्हापासूनच आपण राज्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी या धोरणाच्या अनुषंगाने जी शिफारस केलेली आहे त्या पुढे नेत आहोत आणि हे सुरू झालेलं आहे हे सर्वप्रथम मला सांगायचं आहे. मी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे या ठिकाणी कार्यरत आहे आणि ही जी संस्था आहे ती राज्याची अकॅडमिक अथॉरिटी आहे आणि या संस्थेमार्फत आपण वयवर्ष 3 पासून ते 18 पर्यंतचा अभ्यासक्रम तयार करणं हे काम प्रामुख्याने करतो. त्याचबरोबर शिक्षकांचं प्रशिक्षण असेल, संशोधन असेल, मूल्यमापन असेल, या सर्व गोष्टींमध्ये या संस्थेची भूमिका ही महत्त्वाची आहे. आता आज आपण ज्या निमित्ताने एकत्रित झालेलो आहोत त्यामध्ये आपल्याला हे समजून घ्यायचं आहे की नवीन धोरण नेमकं काय बदल आपल्याला करायला सांगत आहे. यापूर्वीच्या वक्त्यांनी यातल्या बऱ्याचशा मुद्द्यांवरती प्रकाश टाकलेला आहे आणि आपल्याला त्याच्या पुढे जर विचार करायचा झाला तर एक अकॅडमिक अथॉरिटीची प्रतिनिधी म्हणून आपण काय काय केलेलं आहे आत्तापर्यंत हे थोडं मी आपल्याशी संवाद साधू इच्छिते. यामध्ये केंद्रीय पातळीवरनं 2020ला जेव्हा हे धोरण आलं त्याच्यानंतर राज्यामध्ये सुद्धा आपण बऱ्याच गोष्टी सुरू केलेल्या आहेत. या धोरणामध्ये प्राधान्याने फाउंडेशनल लिटरसी आणि न्यूमरसी ज्याला आपण म्हणतो की पायाभूत साक्षरता आणि अंकगणन हे प्रत्येक मुलाला वयवर्ष 9च्या आधी आलंच पाहिजे 100% मुलांना हे प्राधान्याने म्हटलेलं आहे. कारण धोरणातच हे नमूद आहे की 5 कोटीपेक्षा अधिक बालकांना शाळेमध्ये येऊन सुद्धा आपल्याला की आपण डेटा, इन्फॉर्मेशन, नॉलेज आणि विजडम या क्रमाने जर जात असू तर आपण फार तर इन्फॉर्मेशनपर्यंतच अडकत आहोत, नॉलेजपर्यंत सुद्धा आपण जात नाही आहोत आणि त्याच्या पुढे विजडम किंवा शहाणपणा येणं आणि त्या पद्धतीने आपलं जीवन जगण्यास सांगितलेलं आहे. 62 पानांचं जे धोरण इंग्रजीमधलं आलेलं आहे ते अनफोल्ड करून टास्कमध्ये डिवाइड केलं आहे आणि 297 टास्क हे धोरण पुढे नेण्यासाठी कोणत्या टाइम फ्रेममध्ये कुठल्या इन्स्टिट्यूटनी एकत्र येऊन ते करायचे 2 डॉक्युमेंट्स जे आलेले आहेत. ऑक्टोबर 22मध्ये फाउंडेशन स्टेजचा जो करिक्युलम फ्रेमवर्क आहे NCF फॉर फाउंडेशन स्टेज हे सुद्धा NCERTने प्रसिद्ध केलेलं आहे. नुकतंच या मागच्या आठवड्यामध्ये गुरुवारी सेकंडरी स्कूल एज्युकेशनचं सुद्धा NCF अमेंडमेंटमध्ये दिलेलं आहे. त्या सगळ्या शिफारसी प्रत्यक्ष कार्यानंतर हे जे 2 NCF आलेले आहेत त्या NCFच्या नंतर राज्यामध्ये काय घडणार आहे तर स्टेट करिक्युलम फ्रेमवर्क तयार होणार त्या स्टेजचे. कारण आता नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आपल्याला शिक्षणाचा आकृतिबंधच बदलायला सांगत आहे. 5+3+3+4 या पद्धतीने शिक्षणाची संरचना व्हावी. करिक्युलर पेडागॉजिकल स्ट्रक्चर हे 5+3+3+4 असावं. 5 वर्षाचं फाउंडेशन स्टेजचं शिक्षण ज्यामध्ये वयवर्ष 3 पासून ते वयवर्ष 8 पर्यंतचं पायाभूत शिक्षण, ज्यामध्ये 3 वर्ष ते 6 वर्ष हे बालशिक्षणाचे असतील, त्याला जोडून 1ली 2री घेतलेला आहे. आणि हा टप्पा घेण्यामागचा उद्देश हा आहे की जे काही मेंदूशास्त्र ज्याला मिडल स्टेज म्हटलेलं आहे आणि 9वी ते 12वी हा सेकंडरी स्टेज असा हा टप्पा घेतलेला आहे. या प्रत्येक टप्प्यावरती आपल्याला जे बदल करू पाहत आहोत आपण हे NCF नंतर SCF होणार, त्यानंतर अभ्यासक्रम तयार होणार, मग पाठ्यपुस्तकं तयार होणार, मग शिक्षकांचं प्रशिक्षण होणार आणि त्या पद्धतीने शिक्षण पद्धती असेल हा विचार करून या धोरणाची आखणी झालेली आहे. डॉक्टर कस्तुरीरंगन यांच्या अध्यक्षतेखाली सर्व आपण एकत्रित काम करूया असं मला वाटतं. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. धन्यवाद मॅडम. यानंतर IKSPLचे असोसिएट आहेत श्री महेश शेट्टी साहेब यांना विनंती करतो ते आपल्याला संबोधित करतील. Good afternoon, one and all, dignitaries on the dais, principals, and my dear friends. Difficult to answer today, पण थोडीफार आयडिया आहे मला जे मी तुम्हाला
इकडे स्क्रीनवर दाखवणार, पण आधी तुम्हाला मी काय ते समजवायचा प्रयत्न करतोय. होता मी एक एक्झाम्पल देतो, त्या एक्झाम्पलनी तुम्हाला काहीतरी आयडिया येणार. समजा की आपले लेजंड सचिन तेंडुलकर शिवाजी पार्केला जातात. तिकडे त्यांचे टीचर रमाकांत आचरेकर सर त्यांची ट्रेनिंग घेतात. आणि विचार करा आतापर्यंत काय झालं आपल्या एज्युकेशन सिस्टम मध्ये. रमाकांत आचरेकर म्हणतात, सचिन बाळा बघ मी कसं खेळतो, तिकडे बघ, बस तू आणि मी खेळतो ते बघ. आणि आचरेकर जी खेळतात, कसं खेळलं मी, अरे खूप चांगला. ते स्ट्रोक कसा होता, खूप चांगला. ते सिक्सर कसा होता, सर एकदम बेस्ट होता. 4 व्हेरी नाईस. ते प्लेड व्हेरी नाईस. ते स्ट्रोक, ते दुसरा लेग कट, सर खूप चांगलं, खूप चांगलं. सर तुम्ही ग्रेट आहात, सर तुम्ही ग्रेट आहात. अरे वा, सर्व कळलं तुला? हो सर सर्व कळलं. मी बॅट कसं पकडलं ते बघितलं तू? हो सर, फ्रंट फूट बॅक फूट सर्व बघितलं सर, सर्व कळलं ना. आता एक काम कर, घरी जा आणि आई बरोबर प्रॅक्टिस कर. हे आजपर्यंत असं चाललं आहे आपल्या शाळेत. पण आपले जे आताचे जे लीडर्स आहेत ते काय सांगायचा प्रयत्न करतात की सचिन तू ये, तू खेळ, मी आचरेकर बघतो तू कसं खेळतो. तू खेळता खेळता शिकणार आणि कुठे चुकलास तर मी आहे ना इकडे, काळजी कशाला घेतो. ही एनईपी आहे प्रेझेंटेशन. तर म्हणायचं काय, मला म्हणायचं हे आहे की सर्व ठिकाणी टेक्नॉलॉजी आली आहे, सर्व ठिकाणी टेक्नॉलॉजीची खूप उपयोग झाली आहे. माझे वडील रिझर्व्ह बँकेत कामाला होते. ते रिझर्व्ह बँकेत टायपिंग पूल डिपार्टमेंटचे हेड होते. 1978 ला मी कॉलेजला होतो. तेव्हा मी म्हणालो घरी येऊन, बाबा तुमची नोकरी गेली. हे काय बोलतो बाबा, गेली तुमची नोकरी? का रे, कुठे शिकून आलास हे सर्व? अरे आमच्या कॉलेजमध्ये कॉम्प्युटर आली आहे. हे काय प्रकरण? अरे बाबा आता कॉम्प्युटर टाईपरायटरच्या जागेवर येणार. असं काय नाही होणार रे, काय तरीच बोलतो, कधी असं बदलाव होणारच नाही. माझे वडील रिटायर झाले, नाहीतर त्यांची नोकरी गेली असती. म्हणायचं काय मला की बँकेत कंपकडून बसलो आहे. ते लॉर्ड मॅकलेली दिला होता आपल्याला ब्लॅकबोर्ड आणि ते पकडून बसलोय. नाही इकडे मला लिहायचंय, मला लिहायचंय, मला लिहायचंय. का पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन नाही क्लासमध्ये? कशाला त्याची उपयोग नाही करत आपण? हे एनईपी आहे. एनईपी सांगते ऍक्टिव्हिटी बेस्ड लर्निंग करा. जसं तिकडे हायलाइट्स लिहिले आहे 2020 मध्ये आपल्या देशाने काय सांगितलं? स्टुडंट्स शुड हॅव फ्लेक्सिबिलिटी इन एज्युकेशन. नो हार्ड सेपरेशन, आर्ट सायन्स हे सेपरेशन नको. को करिक्युलर आणि करिक्युलर ऍक्टिव्हिटीज मध्ये काही फरक नको. एम्फसिस ऑन कॉन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग रॅदर देन रोट लर्निंग अँड लर्निंग फॉर एक्झाम्स. प्रमोटिंग डिफरंट लँग्वेजेस. आता सरांनी सांगितलं होतं आम्ही फॉरेन लँग्वेज शिकवतो आमच्या शाळेत. क्रिटिकल थिंकिंग, एथिकल व्हॅल्यूज, टीचर्स ॲट द हार्ट ऑफ लर्निंग प्रोसेस. ह्या शब्दावर लक्ष द्यावा. टीचर्स ॲट द हार्ट ऑफ लर्निंग प्रोसेस, नॉट टीचिंग प्रोसेस. स्ट्रॉंग पब्लिक एज्युकेशन सिस्टम, ज्याच्यावर एवढा खर्च होत आहे आता आपल्या राज्यात. तुम्हाला माहिती आहे, मॅडम म्हणाली की आम्ही खूप सारं प्रोसेस आणतोय. मी पाहिलंय, खरं म्हणतात ते खूप मेहनत चालू आहे. मला माहिती आहे 100 वर्षावर आपला देश वर्ल्ड मध्ये नंबर 1 येणार. थँक्यू मॅडम, थँक्यू. जसं मॅडमनी म्हणाली 5 वर्ष फाउंडेशन, प्री स्कूल टू क्लास 2, 3 वर्ष प्रेपरेटरी
क्लास 3 ते क्लास 5, मग मिडल क्लास 6 ते 8, सेकंडरी 9 ते 12. नेक्स्ट. एक्झिस्टिंग अकॅडमिक स्ट्रक्चर असा होता, नवीन अकॅडमिक स्ट्रक्चर असा होणार. फाउंडेशन स्टेज मध्ये काय होणार? अंगणवाडी, बालवाटिका, प्री स्कूल, तिकडे कसं शिकवणार? मल्टी लेवल प्ले ऍक्टिव्हिटी बेस्ड लर्निंग, त्याच्यावर सर्व काम चालू आहे आणि तुम्हीच करतात, तुमचे सारखे टीचर्सच करतात ते काम. प्रिपरेटरी स्टेज, मग रिफॉर्म्स, स्टेट सेन्सस एक्झाम 3री, 5वी, 8वी तास लिहा, शिकवणार ते बघून ये. आता बघून आला तर कसा असणार मुलगा? तयार होऊन आलाय, तो खेळायला लागणार आणि तुम्ही त्याचे चुका पकडणार. तो सचिन तेंडुलकर खेळणार तिकडे तुमच्या क्लासरूम मध्ये. हे परिवर्तन होणार. माननीय प्राध्यापक राजेश नायर सरांना विनंती करणार आहे. मगाशी त्यांनी फक्त इंट्रोडक्शन दिलं होतं त्यांचं. आता तुम्ही PPT च्या माध्यमातून सेशन तुमचं घ्यावं अशी विनंती करतो. प्राध्यापक राजेश नायर सर. Thank you so much. Thank you. We are just doing some tech testing. Go ahead and run that. Good. I just want to see if good. So, as I said, my research for the last 10 years was to see, can you transform a child's mind to make her a future innovator and an entrepreneur? So let's actually look at what do these two things mean. You know, if you look at anything around you and any man-made thing, you see that there are two people behind it. One is somebody who thought of that and they created it, designed it. You know, it could be a product or an insurance service or anything. It really doesn't matter. You have an innovator who created that and an entrepreneur who made it scalable, who made it into a business. Okay, so you have two kinds of people behind that, and question is, can you create them? I can tell you they're not born that way. So Chirag, just run that, play that. Yeah, that's good. So we're just having some tech issues. Are you okay, Chirag? Yeah, that's good. Okay, so my work for the last 10 years has been at MIT and at Asia School of Business, where I was a professor teaching innovation and entrepreneurship. And so this is the question. Now we are actually facing, at least in the US, I know it is happening even in India, we are seeing what I call a great dropout. The great dropout is, during COVID, it's like that, and teachers were finding it hard to teach online, and they did not know how to teach online. Students lost learning during the year, and then what happened is that they lost confidence. And in the US right now, we are seeing a huge issue of students not coming to school, and this is huge. So this is a news item from my local newspaper in the US, which said that from 2019 to 2020, the number of students who are failing in one or more subjects went up by 1,250. Oh, is it remote taken out? It went up by 1,250%. Students who are failing in one or more subjects, just 1 year. Okay, this is an article by. I wish this is an article in New York Times, which said that the last 30 years, the students, this is the lowest in the testing in math and reading. And more than anything else, what we are seeing is that the students are not coming to school. This is a precursor to students who are going to drop out, and they're going to lose their earning potential, moving into poverty, and a whole bunch of other problems that come after that. So this is a study by McKinsey which said that
during COVID, students lost about 5 months of learning. And if you go to poorer communities, the learning has gone up by more than 1 year. They lost a year of learning in the first 1 year. Okay, so this is which shows the absenteeism has doubled in just 1 year in school. And these are all precursor to a larger problem that the country is going to face and the next generation is going to face. And I do not have the data from India, but this is, what's happening in the US. And I can say that there's a lot of common things that are happening in India too, because Indian students also lost a year of education, in the normal sense. So how do we address this crisis? This crisis cannot be addressed by just teaching more curriculum. They lost a year of curriculum, so we cannot just go back and say, I'm going to teach you 7th grade and 8th grade and 9th grade curriculum all in this year. That's not going to happen. Education and learning is cumulative. You need to learn certain things to learn the next thing, and next thing to learn the next thing. So if you have a break in your learning, the rest of the learning becomes very difficult. And these are the students who are going to be our workforce in the next few years. So that means this is a huge challenge that we are going to face, everywhere across the world. This is the impact of COVID. Even if COVID went away today completely, this problem is going to happen. It is going to stay. So now, to address the crisis, the only way to deal with this is to train the students in creativity, critical thinking, problem-solving skills, self-learning skills. If we can build these skills in these students, they can actually learn anything and they can actually really thrive. How do we focus on competency rather than curriculum? Application of things. And more than anything else, can we make them into future innovators and entrepreneurs? And the answer is yes. And that has been my last 10 years of research. And that is what I'm actually bringing to the table here. So the first question is, are entrepreneurs born or made? How many of you think they are born that way? And how many of you, okay, so some of you think they are born entrepreneurs. Entrepreneurs are born. Actually not. In 1600, we thought the scientists were born as scientists. But we realized that we can actually train people to be scientists. And now, every one of us has a dormant entrepreneur in us. We all have that. Some of us aspire to become entrepreneurs. That means I feel that I want to start a company, I want to do something. Some of them become nascent entrepreneurs, new entrepreneurs. Some of them become experienced entrepreneurs. If you look at the entrepreneurship programs around the world, what they're primarily looking at is to take whoever says, I'd like to start a company or I have an idea, to help them start the company. Interestingly, that is only about 1 or 2%. All our effort today in all the incubators, entrepreneurship centers, accelerators, everything is trying to convert the two. And that is where my focus was, to see how do you transform the larger majority of children. Imagine in your school, in 10 years, you have kids who are starting companies, and such, even going to school, college, they're becoming entrepreneurs and such, that can transform the school as well as the college. And the thing is, I start with what I call zero, that is the first uninitiated child, and train them to become makers. Makers are the ones who, how do you build their creativity, build their curiosity, confidence, and learning skills and such. So for that, we created these programs. I used to go into places in Kuala Lumpur and such, and go run these kind of maker programs. I hope this technically, can you just press the space bar? Okay, so that's good. So I used to go in there and teach children how to design. So take them, mechanical design, physical design, electronics, coding, and in 2 days, end of second day, high school and middle school children. And this child was making a baby cradle. So that means when you put the baby, it automatically starts to rock the baby, silly things like this. But they're actually connecting
physical design with electronics and coding and all kinds of things like that. So I'm just waiting for, yeah, these are, Chirag, can you press the button? Okay, that's okay. So these are 6th graders in Ho Chi Minh City. They were making a robot that kicks a ball and goalpost that scores goals. And I can tell you, none of them had an engineering degree. They learned these things. And we believe that children won't be able to learn these things. Actually, it is not true. As I said, they're already natural learners. And question is, how do you initiate those kind of learning in these kids? So the next stage is to train them to become innovators. How do you solve problems, find problems, ideate, come up with ideas and solve problems. And the next thing is to become entrepreneurs. If you have a problem and if you have a solution, now how do you monetize it? How do you create a company and such around it? So next, they're all systems thinkers. A maker thinks within the product, technical stuff, electronics, mechanical and all that. Next, innovator thinks within the problem system. What's the problem? Who causes it? Who suffers? What's the value, pain, and opportunity within the problem? Next. And the entrepreneur thinks within the business system. How do you transform the problem into an opportunity? How do you start a company? Who's your customer and such? And I want my students to fail. I know it's kind of hard for a teacher to say, but failure is the only way to learn. You take them outside their comfort zone, watch them fail, help them learn how to fix things. And when you take them through 2 iterations, they realize that they can take care of it on their own after that. So when they fail, they say, no problem, I'll go figure it out. I'll go do the research. I'll fix it on their own. And that is the ability to self-learn. Okay, next. So when, maker is the creative one, innovator is the problem solver, and the entrepreneur is a value creator, capturer. And if you have enough of them, you can create an ecosystem. An ecosystem is what actually builds such a program within a school. Next. So I found that initially my research was with college students, and I found that by the time they reach college, the damage was already done. They had lost their confidence in what they can learn. And you realize that you need to reach them when they're in school, when they can still learn. So I created this program called Zero to Maker, and STEM Lab was, I used to go into villages in Gujarat and Indonesia and places like that and ask children to bring trash. And we design all kinds of things with it, basically for STEM. Next. Mini Lab was interesting. This is to understand the impact of mentors. Mentors are a very, very critical part of this game. So I went into villages and go ahead. Ask these children to make robots that play football. Okay, and look at these kids. Okay, they're all from the village kids and farming villages, and it's amazing to see that they could actually pick up. And first time they did all these things. This is exactly the experience I had from the radio repair guy. So how do you give these kind of experiences to these children very early on? Next. So what we found is that when these children, the local school started using this as a way to teach children how to design and make. This is in a village in Idar, in Gujarat. And the biggest impact, what I found, was on girls, one more. So what I found is that girls, as they grow up, they hear over and over that these things are for boys. For their brother can do it, they can't do it, that's fine, that's because he's a boy. And unfortunately, she starts to believe it. And once she starts to believe it, she starts to believe that I cannot do certain things as I grow up. The thing is, it's critically important to break that thinking very early in these girls' lives. So reach them when they're in the middle school and earlier and take them through this experience. And they realize that they can do all these things just as good as boys. Of course, they're just as intelligent, just as smart as, there's no difference between boys and girls. But we need to actually give them the confidence to do that. Yeah. So this was interesting. I wanted to study how do we create ecosystems in schools. Ecosystem is when
lot of people start to work on these kind of things. They start to help each other and build up. So everything that you see on the table is a maker lab. You see 3D printer, you see and such. So go ahead, yeah. And I created multiple maker labs in next. Ran experiments in rural government schools. Next. So 10 schools in Malaysia on the border with students and 2 teachers to the workshop. Ran the workshop, gave them the lab, and asked them to play with it for 6 months and come back and show what you have created. So next one. So this is actually the video from, go ahead, play that. This is the, no, one before that. I think you, yeah, just press play and it will start to play. So this is the video from, just press spacebar. Okay, yeah, that's all. So these are 13 and 14-year-old children, you know, and most of them did not speak English. Their day one, the first task was to assemble their own 3D printers. It came as a kit from China. And we had to tell them which way to turn a screwdriver for tightening and loosening, you know, righty, tighty, lefty, loosey, and such. Then learn CAD, 3D CAD, by about 10 o'clock in the morning. Design something like a, you know, something very simple like a name tag or something like that, and print before lunch on day one. And 13, 14-year-old children did with no problem. Adults have problem believing that children can do this. That's because we don't have the same confidence that we should have as the children. So next one. So this is in Mysore. This is harder. Go ahead. What we found is that these children had not touched a computer because their schools did not have computers. So we had to start with, you know, this is a mouse and this is where you type Google. And this is by end of day one. These children were doing exactly the same things. Okay, their first application that they learned on a computer was 3D CAD. And second one was coding in C. They were coding Arduino and 3D printing and such. And of course, none of them spoke English, and we had translators for Kannada. And then you can press the next one. These kids were in so just to study the difference, I went to Phillips Exeter Academy. This is one of the most expensive schools in the US. $80,000 US is just 1 year high school, you know, and go ahead. And what we found, and I ran the same experiment there to see, are these children any smarter? You know, they have, you know, iPhone, iPad, iMac, all these kind of things, all the technology you need. But we found that there is no difference in these children. Zero difference. The only difference is that they have been exposed to a lot of things. They knew how to use a computer. They knew how to do a lot more things. And if you can offer those experiences very early in these children's lives, they could, any kid in Mysore would be exactly the same as this, you know, a kid anywhere else. Yeah, next one. So we were trying to study their 4 things. One is how do they learn? Learning agility, their self-learning skills, you know, research. Next one. Social engagement. How do they work with each other? How do they collaborate, communicate? Innovation skills and entrepreneurship attitudes. When we measured all these things, what we realized that there is zero difference between all these children. You know, children in villages in India or Malaysia or children in Cambridge, Massachusetts, there is no difference in these children, their abilities. Next. So now the question is, if I want, anyone can be nurtured. So next. So now the question is, how do you scale it? Next. The scaling primarily requires creating ecosystems in schools. Ecosystem is next. Ecosystem primarily consists of 3 parts. One is a center with, you know, a place where they can have the materials, printers, 3D printer and all kinds of things. A community of people who are students and mentors and teachers and such. And over time, we need to build a culture of learning. You know, and if you don't build the culture, then the rest of it will slowly fall back. So, you know, center is like a tinkering lab kind of thing, but we need to kind of build more than that. So when you ran the experiments, this is in college, we ran it in a college in Kerala, we took 50 students. Next one. So this is a picture from 2014 when I was a little boy,
You know, and these are out of the 24 students in this place. What we found is that out of them, 11 of them did their first startup in the first year. One more. Out of the 50 students, 24 of them did their first startup. They created their own ecosystems. Next. This same thing happened in Malaysia. You have these students who, over time, in a matter of 9 months, we had 150 students in the school designing and creating things. Next. Same thing happened in Malaysia, in Mysore. These students who had not touched a computer, 6 months later, they were designing IoT-based devices and Bluetooth-controlled robots and coding and such, you know, just in the school. Next. This is the Minister of Education of East Timor, and that's a lab I set up with the UNDP, where you brought young adults, taught them these things, took them out into farms and teach them how to solve problems. Now they're actually going out and teaching school kids. Thus you're creating mentors who can make differences in schools. Next. So during COVID, I was teaching the same thing online. So we created kits of materials, sent it out. This is for IIT. They offered a course, but students were sitting from Arunachal Pradesh to Kerala, and they were all sitting in their homes and designing and learning things. And now I do this thing online to South Africa. Go ahead, keep doing it. And now my focus is to reach poorer communities in the US and start to change these children very early on. And this in, again, school kids in New Hampshire, next, in Puerto Rico, yeah, next. So what we did was we ran about 100 or so workshops all over the world and created so many, next, yeah, these ecosystems. So next. So the current need for education is, next, is to create experiential courses in schools, which is like what NEP is actually asking for. How do we create learning that they can do by hand? And so we created the Zero to Maker and Zero to Entrepreneur program. One was, how do you teach them making skills, innovator skills, entrepreneurship skills? Next. What we found is that this course got approved by the state of New Hampshire in the US, so that any student in the state can take this course and get a credit. Next. Of course, we are offering this through i30. And what we learned is that we are leaving behind millions of kids without giving them the opportunity very early on. Building ecosystems in schools is the catalyst of change, and we need to reach children very early on, not when they are in 16, 17. How do we reach them 10, 11, 12, 13 years old and start to change? In closing, we want to create 21st century skills, bring these kind of programs into Indian schools through NEP, early training to build future entrepreneurs and innovators, next, and create innovation ecosystems in school through this Zero to Maker, Zero to Entrepreneur program, next. So this is what I have. I'd like to, if you have any questions, I'd love to answer them. I know I've been talking for too long. So if you have any questions, I'd love to take on. Wow. How many principals don't have questions? No, I'm sure. We can actually pick up this discussion anytime, and I would love to have this dialogue on what you see are the challenges and how we can address this, and anytime after this. Thank you so much. आभार. यानंतर आपल्याला एक सत्कार येथे करायचा आहे. मी नडेला सरांना आणि विवेकानंद ऑपेरा सरांना विनंती करतो. माननीय डॉक्टर नेहा बेलसरे मॅडम इथे आहेत. माननीय डेप्युटी डायरेक्टर ACERT महाराष्ट्र शासन, त्यांचा सत्कार माननीय नडेला सर आणि विवेक ऑपेरा सरांनी करावा अशी विनंती करतो. शाल आणि पुष्पगुच्छ देऊन आपण सत्कार करूया. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजे. धन्यवाद सर, धन्यवाद मॅडम. आपल्याला विनंती करतो आपण कृपया आसनस्थ व्हावं.
आणि यानंतर मी आता प्राध्यापक उमेश सिंग यांना आमंत्रित करतो. फॉर्मर फॅकल्टी, सेंट झेवियर कॉलेज, बोर्ड ऑफ स्टडीज आहेत. आणि कसं आहे, 10वीपर्यंतचं शिक्षण ह्या विषयावरती मार्गदर्शन होतही राहील, पण 12वी नंतरचं शिक्षणसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्या पद्धतीने जो अभ्यासक्रम आहे किंवा तिथे उद्भवणारे जे प्रश्न असतात, तर असे ग्लिम्सेस असं ज्याला इंग्रजीमध्ये म्हणतो, त्याचं मार्गदर्शन करण्यासाठी प्राध्यापक उमेश सिंग यांना विनंती करतो. ते आपल्याला संबोधित करतील. या सर. Good afternoon, everybody, and my best wishes to all the dignitaries who are sitting here. Most of you must, खूप लोकांनी मला धावपळ जरा करताना खाली बघितलं असेल. Am I audible? So I am one of the persons who is associated very strongly with IKSPL, and IKSPL has taken the initiative along with the government to organize this special conclave. I am basically a lecturer of physics, a formal lecturer of physics. I have taught physics for almost 25 years. Associated with St. Xavier's College, CST, Mumbai. And thereafter, my journey has come up, and I am with IKSPL today. मैं जवळजवळ 35 वर्षाच्या शिक्षण जे कार्य आहे माझं, त्याच्यात इज इट ओके इफ आई कंटिन्यू इन इंग्लिश, हिंदी, मराठी मिक्स? इज इट ऑल राईट? Thank you. So, जवळजवळ 35 वर्ष I have been associated with education, teaching students right from almost 1985-86, and सगळ्या लेवलच्या मुलांशी माझं इंटरॅक्शन झालेलं आहे. तुम्ही म्हणाल तर 5वी पासून 8वी, 10वी, 11वी, 12वी, इंजिनिअरिंग स्टुडंट्स, बिकॉज फिजिक्स इज अ सब्जेक्ट which everyone likes. I don't know about others, but no, you know why I came into physics? Because no one told me that physics is difficult. किसी ने बताया नहीं कि फिजिक्स डिफिकल्ट है. मैंने तो मजा मजा करके फिजिक्स ज्वाइन कर लिया, हंसते हंसते एमएससी कर लिया, उसके बाद एमफिल कर लिया, सब खत्म हो गया. और लोग बोलते रह गए कि बहुत डिफिकल्ट सब्जेक्ट है, बॉम्बे यूनिवर्सिटी का 2% का ही रिजल्ट आता है. बोला अच्छा हो गया यार, पहले नहीं मिला. अगर तू बोलता 2% रिजल्ट तो डेफिनेटली मैं 98 में लेता था. मेरे को 98% में मैं क्लियर नहीं हो सकता. तू मिला नहीं, वेरी गुड, थैंक यू वेरी मच. दैट इज वाई आई कंप्लीटेड माई पोस्ट ग्रेजुएशन इन फिजिक्स. तो मैंने इससे एक लेसन सीखा, इतने लोगों से इंटरेक्ट करके. 8वीं, 9वीं, 10वीं, 11वीं, 12वीं, आई हैव टॉट 12th, आई हैव टॉट इंजीनियरिंग स्टूडेंट्स, आई हैव टॉट इवन बीएससी एंड ऑल दैट. कोई सब्जेक्ट डिफिकल्ट नहीं है. इट्स ऑल इन द माइंड, माइंडसेट. कोई सब्जेक्ट डिफिकल्ट नहीं, इट्स ऑल इन योर माइंडसेट. इफ यू से इट इज डिफिकल्ट, इट विल बी डिफिकल्ट. एंड इफ यू से इट इज इजी, नो वन कैन स्टॉप यू फ्रॉम मेकिंग इट इजी. इट इज यू हु मेक इट इजी और डिफिकल्ट. When I was teaching in Xavier's for almost 25 years, interacting mostly with junior college students, तेव्हा माझ्या लक्षात एक गोष्ट आली की खूप काही एकदम करिक्युलमला धरूनच आपण शिकवतोय. आणि त्यामुळे होतंय काय की जी मुलं आहेत त्यांचं कन्सेप्च्युअल लेवल आणि क्रिएटिव्ह थिंकिंग ते कुठेतरी आपण त्याला घात मारतोय, कुठेतरी वी आर स्टॉपिंग इट. समवन केम आज मी, सर माझ्या मुलाला 10वी मध्ये फक्त 60% मार्क आहे, तो सायन्स करू शकतो काय? म्हटलं का करू शकत नाही? आणि कोणीतरी येऊन मला माझ्या एवढ्या वर्षात विचारले, सर ही इज 94%, शुड ही गो फॉर साइंस और आर्ट्स और कॉमर्स? मला वॉट एवर ही वॉन्ट्स ही शुड गो फॉर. ऐसा नहीं कि 90% से ऊपर मार्क है इसलिए साइंस के लिए अच्छा है, या 60% से कम मार्क है इसलिए वो आर्ट्स के लिए कॉमर्स. दिस इज रॉन्ग. एवरी स्टूडेंट विल हैव ए पॉइंट ऑफ रियलाइजेशन, और जब पॉइंट ऑफ रियलाइजेशन आएगा ना, तो आपको उसको बताना नहीं पड़ेगा कि क्या करना है क्या नहीं करना है. वो आपको बताने लगेगा मुझे ये करना है, मुझे ये करना है. जस्ट यू हैव टू मोटिवेट योर चाइल्ड.
Most of us are teachers here, principals or dignitaries, and you will be with me. So in my teaching career, I realized that unless we go out of the curriculum and challenge the students and give them scope to do something on their own, वो अपना पोटेंशियल रियलाइज करेंगे ही नहीं. जेवियर्स में जब मैं 6 hours per day, 5 to 6 hours, आई रियलाइज कि बच्चों को और भी कुछ चाहिए. तो हमने हमारे स्टाफ को लेकर के, मेरे जो कलीग्स थे उनको लेकर के आम्ही एक प्रोग्राम तयार केला. आणि त्याच्यात आफ्टर द कॉलेज आवर्स ओनली 1 hour per week we started a program where we told students to come up with their own projects. काही पण त्यांच्या डोक्यात भन्नाट कल्पना यायचे. किसी को विंड मिल बनाना है, किसी को फ्लावर मिल बनाना है, गेहूं पीसने का चक्की बनाना है, कुछ भी आते थे. और वो 1 घंटा हमने इसके लिए रखा था कि बच्चे ऐसे कुछ कुछ आइडिया लाए. फ्रैंकली स्पीकिंग मुझे भी वो प्रोजेक्ट्स आते नहीं थे, लेकिन जब ये 8-10 बच्चे जमा होते थे ना, तो उनको ही हम चैलेंज करते थे, आप बोलो कैसे बनाओगे, यू रीड दिस बुक, यू रीड फ्रॉम हियर, यू डू फ्रॉम हियर, थोड़ा यूट्यूब देखो, थोड़ा यहाँ से देखो. उसमें हुआ क्या कि वो बच्चे को बहुत, वो 8-10 बच्चे ही थे, लेकिन एवरी ईयर वी टू टेक 8 to 10 स्टूडेंट्स ओनली. जबरदस्ती नहीं, जो रियली इंटरेस्टेड थे उनको अनाउंस करते थे, वीक में 1 घंटा रहेगा, ऐसा ऐसा प्रोजेक्ट है. इन दैट वी यूज्ड टू गेट स्टूडेंट्स who are average 60-70% वाले भी थे, कुछ 90% वाले भी थे. I'll tell you the beauty of it. अब जब इनको हम पढ़ने लगे 11th और 12th और इसमें हम उनको ये सब प्रोजेक्ट देने लगे, you will not believe, ये 10-12 बच्चे में एवरी ईयर जो 10-12 बच्चे ये ग्रुप में आते थे, 12th में बहुत अच्छे मार्क्स नहीं आते थे, ठीक आते थे, एवरेज 60-70%. But all of them cleared their IIT entrance exam and they cleared that NEET, that time it was medical MHCCT exam, MHCCT. All of them cleared. उसमें 12th में 60% वाले बच्चे भी थे और 12th में 90% and above मिलने वाले बच्चे भी थे कुछ. But they all cleared this exam, the entrance exam. Why? Because ये 8-10 बच्चे, 15 बच्चे जो हमारे साथ हर साल रहते, उनका दिमाग ऐसा चलने लग गया कि वो खुद से सोचने लगे. कोई प्रॉब्लम दे दो फिजिक्स का, तो उन्होंने कभी टेक्स्ट में वो खुद झगड़ा करते थे कि ये करना, ये नहीं करना, नहीं ऐसे नहीं होगा, वैसे नहीं होगा, आपस में बातचीत करते थे. और उसकी वजह से उनका जो थिंकिंग का जो प्रोसेस है, क्रिएटिविटी का प्रोसेस है, आउट ऑफ द बॉक्स थिंकिंग एज टू हाउ टू फाइंड अ सॉल्यूशन टू अ पर्टिकुलर प्रॉब्लम, दैट केम अप. मेरे से बहुत बड़े गुरु हैं नायर जी, उन्होंने तो इतना बड़ा प्रोग्राम ही रच दिया है, अनिल नायर साहब. आई एम इम्प्रेस सर. हमने जो छोटे लेवल पे देखा था उसको तो आपने एक पूरा डॉक्यूमेंटेड फॉर्म में कर दिया है. हैट्स ऑफ टू यू. हमने ये प्रोग्राम लेकर के बच्चों को आगे लिया. आई विल कम टू द डिग्री कॉलेज नाउ. तो इस तरीके से ये प्रोग्राम का कंसेप्ट, उधर से हमको एक लगा कि देयर हैज टू बी समथिंग डिफरेंट. ये नॉर्मल टीचिंग जो पेडागोजी है, जिसमें हम काम करते जा रहे हैं, फिक्स करिकुलम, फिक्स नंबर ऑफ आवर्स, बच्चों को ये पढ़ाओ, रोड मेमोरी, ये सब, वी आर जस्ट मेकिंग मैकेनिकल स्टूडेंट्स. वी वांट स्टूडेंट्स हु हैव टू थिंक आउट ऑफ द बॉक्स ऑफ देयर ओन. सो हमने धीरे चालू किया. 11th-12th का जबरदस्त अच्छा रिजल्ट 12th में नहीं आता, लेकिन ये सब बच्चे एंट्रेंस में क्लियर होने लगे. नाउ सेंट जेवियर्स कॉलेज CST Mumbai is an autonomous college. It is a university, autonomous university. It gives its own degree. And उसमें from this year they are in policy. ये year से वो national education policy implement कर रहे हैं. Coincidentally, I happened to be in the board of studies. I was called for a couple of meetings. And बहुत beautiful, excuse me, involvement ऐसा है कि national education policy is now implemented right up to degree level. हम सब स्कूल और जूनियर कॉलेज के लेवल के most of us are there here, no problem. But this policy is extended right up to degree level, up to post graduation level and beyond, PhD also and the doctorate also.
इतना फैंटास्टिक करिकुलम बनाया है नेशनल एजुकेशन पॉलिसी में, सिर्फ राइटिंग एग्जाम पे प्रेशर और इवैल्यूएशन नहीं रखा है, क्रेडिट सिस्टम में आ गया है. बहुत लोग को पता भी होगा, मैं उसमें अभी ज्यादा बात नहीं करूंगा, खूप लोकांना माहित पण असणार. So credit system has come up in which 40% weightage is given only for written exam and 60% weightage is given for the students' involvement in what? In projects, in what? In assignment, in what? In presentation, in what? In group discussion, in what? In participating in the exhibitions. 60% weightage is given, and above all, whether the child is after 12th going for science, arts or commerce, according to national education policy, in the graduation level, every child has to get credit specially for skill development. That is already implemented. About 4 to 5 credits are given for certain courses, and the beauty is the colleges have been given access. उनको ये allow किया गया है कि आप ही course design करो, आप लो या गवर्नमेंट सेक्टर से रिसोर्स लो, आप ही डिजाइन करो कोर्स, और ये बच्चों को ऐसे स्किल डेवलपमेंट में को कुछ वोकेशनल हेल्प भी मिले. मतलब वो लेने के बाद में, वो कोर्स होने के बाद में उनको बाहर जाके कुछ काम करने का मौका आएगा तो वो भी वो कर सके उसके ऊपर से बेस्ड. In my Xavier's last board of meetings about a month back, I strongly insisted कि we must start with the entrepreneurship program, innovation and entrepreneurship program as given by i30 Learning Center. I met the principal, I met the head of the Department of Physics, I met the head of the Department of several other departments. अच्छा, डिग्री लेवल में अभी और एक ब्यूटी आपको बता देता हूँ. After 12, a child can select compulsory subject plus optional subject. Now the beauty is he can go for mathematics as compulsory subject, and optional subject can be music and arts. Challenge to the entire government and the education department how they will put together all the things in place. But with challenges only when we face, we win. I am very sure the government departments, all the bureaucrats who are on the top are working very hard on it, because I know certain things what they are working on. इतने सारे कॉलेजेस, इतने सारे स्टूडेंट्स, इतने सारे डिग्री के स्टूडेंट सबको लेके आना साथ में, और ये उनको ऑप्शन देना कि आप म्यूजिक के साथ में फिजिक्स और मैथ्स भी कर सकते हो, या मैथ्स के साथ में आप तबला भी सीख सकते हो और गाना भी गा सकते हो और पेंटिंग भी कर सकते हो. तो एक ही कॉलेज में कितने टाइप के फैकल्टी रहेंगे भाई? तो उसके लिए भी ऑप्शन है. आपको म्यूजिक लेना तो इधर जाना पड़ेगा, पर दे आर कमिंग अप दिस. दैट इज आउट ऑफ बॉक्स थिंकिंग. द आउट ऑफ बॉक्स थिंकिंग इज नॉट ओनली फॉर स्टूडेंट्स, इवन ब्यूरोक्रेट्स आर डूइंग दैट. बहुत ताकत लगता होगा इसमें. इट्स नॉट इजी. I really want you all to put your hands together for that thinking process which the entire government and the bureaucrat is coming up with this idea. Please, इसका इफेक्ट आने के लिए 1-2 साल 3 साल लगेगा, लेकिन जिस वक्त इसका रंग आएगा ना, India will be the top of the world. I am 100% sure of it, the way things are moving. So I insisted that this program of innovation and entrepreneurship should be put in the curriculum. There are some technical faults, but they have principally agreed. And if a college which is 150 years old, like St. Xavier's, having its own status and its own fame, if that entire think tank of teachers can think about doing and getting into this type of courses and putting students to that, why not we? And everything starts in the school. स्कूल से ही सब चालू होता है. Every principal, every teacher, every admin staff who is here today, I don't know what you will take away from here with you, but one thing I want you to take from here for sure. नॉर्मल जो आप स्कूल में पढ़ाते हो या जो भी आपका करिकुलम है वो तो फॉलो करना ही है. जस्ट ए लिटिल एक्स्ट्रा माइल इज रिक्वायर्ड. एक थोड़ा सा एक्स्ट्रा माइल एफर्ट चाहिए. बिलीव मी, आप 100% आपका काम कर रहे हो, जो भी करिकुलम है, डिफाइंड करिकुलम है, वो सब कर रहे हो. वो 1% भी एक्स्ट्रा हमने वो एक्स्ट्रा माइल एफर्ट डाल दिया उधर, और थोड़ा सा ये बच्चों लोग को करिकुलम से हटा करके हफ्ते में एक ही दिन से ही, आधे घंटे ही से
अगर अपने अपने स्कूल में टीचर्स का ग्रुप, डोंट फोर्स टीचर्स ऑल्सो, शेयर द आइडिया। 50 टीचर्स में सब एग्री नहीं होंगे, सबके अपने पर्सनल रीजंस होंगे, नो प्रॉब्लम। तो 50 में 5% तो रेडी होंगे, 5 या 3 तो रेडी होंगे, उनको साथ में ले लो। और ये स्टूडेंट लोग को वीक में सिर्फ एक दिन आधा से 1 घंटा आप दे दो, उनको बिठाओ, उनसे बातें करो, क्या सोचते हैं, क्या बनना चाहते हैं, और उन्होंने कुछ प्रोजेक्ट दे, उनको बोलो हाँ ठीक है, तू तेरे दिमाग में जो आ रहा है उसको प्रोजेक्ट में लिख के लाओ। नेक्स्ट टाइम तो मैंने लिख के लाया, इसमें तू ये बुक से रेफरेंस करके और कुछ एडिशनल लेके आ, इसमें कुछ प्रोजेक्ट बना सकता है क्या, यू आस्क देम टू डू इट। इसका असर आज नहीं मालूम पड़ेगा। आप जो इस सीड ये बच्चों के दिमाग में स्कूल में डालोगे ना, बिलीव मी दैट एक्स्ट्रा माइल सीड आप जो दिमाग में डालोगे, जे तुम्ही त्यांच्या डोक्यात घालणार, ती प्रोसेस जर 5वी 6वी 7वी 8वी 9वी 10वी पर्यंत गेली आणि जर त्यांच्या डोक्यात ते फिक्स झालं की स्वतः आपण विचार करून काहीतरी करायला पाहिजे, आणि आम्हाला ह्या टीचरनी ह्या सरांनी प्रत्येक आठवड्याला अर्धा तास असं करून सांगितलेलं होतं, that training to the mind will take them to places. They will start thinking that no wonder India is producing so many startups today. I think it is #1 country in the world which number of unicorns and startups. और वो भी अपने आप हो रहा है, सर करेक्ट मी इफ आई एम रॉन्ग, वो भी ये इम्पल्सिव हो रहा है, हम कोई एक्स्ट्रा ट्रेनिंग देके नहीं करवा रहे। जब हम एक्स्ट्रा ट्रेनिंग देके और फोकस करके हम करवाने लगेंगे, तो अगर आज 10 लोग यूनिकॉर्न में आ रहे हैं और 100 लोग स्टार्टअप कर रहे हैं, विद इन 5 years 1 लाख स्टार्टअप्स आ जाएंगे दिन में, और हर दिन कम से कम 100 तो यूनिकॉर्न में निकल जाएंगे सर। एंड ये करने वाले आप और हम ही है, हमारे टीचर्स पे रिस्पॉन्सिबिलिटी। वो एक एक्स्ट्रा माइल आप दे दो, हमने दिया 25-35 साल से हमने थोड़ा थोड़ा एक्स्ट्रा माइल हर स्टूडेंट के लिए दिया है, उसका असर किधर आएगा मालूम नहीं, किधर आप सीट डाल रहे हो पता नहीं, उसका फल किधर आएगा मालूम नहीं, लेकिन जिसके लिए भी आपने सीट डाला होगा, वो मेरा और आपका एज ए टीचर दायित्व है डालना, वो सीट उनके दिमाग में पिरोना, वो आप करो। वो ये स्टूडेंट 50 बरस 20 बरस 30 बरस जब मिलता है ना, तो पैर छू के आज भी रास्ते पे प्रणाम करता है, सर आप लोगों ने ये किया ना इसलिए हमारे ऐसा सोचने चालू है। एंड दैट इज द क्रेडिट विच वी ऑल टीचर्स गेट। मुझे और क्या चाहिए, हम सबको और क्या चाहिए, वी नीड नथिंग मोर। सो फ्रेंड्स, many of us when I have interacted with teachers, कुछ नया चीज आते हैं तो रिलक्टेंस रहता है काफी, ये कैसे होगा, कर सकते हैं क्या नहीं कर सकते, और 80% लोग है ना नेगेटिव ही सोचते। द विनर्स आर दोज 20% who think positive out of it, who take positive out of it। उसमें का पॉजिटिविटी देखो, एनईपी पूरा इंप्लीमेंट करने को आपको भी कुछ एक्स्ट्रा एफर्ट डालना पड़ेगा, शासन को भी करना पड़ेगा, सब लोग मिलजुल के करेंगे तो नो डाउट टुडे we can definitely, the entire country can benefit from this effort। डिग्री कॉलेज तक इसका एफर्ट जा रहा है। It's not that it's only happening for school, it's only happening for junior college, it's happening for degree college and beyond that up to post graduation and graduation and doctorate further। So let us believe in ourselves। Thank you everyone for listening to me patiently, and thank you all the dignitaries on the stage for listening to me patiently। Thank you so much for giving me this occasion to give my views on this topic today। Wish you all the best। For any difficulty you can always approach us, we are always available। Thank you very much। धन्यवाद सर, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे प्राध्यापक उमेश सिंग सरांसाठी। यानंतर मी आता 2 मान्यवरांना इथे या व्यासपीठावरती आमंत्रित करतो। सन्माननीय सहसचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग महाराष्ट्र शासन माननीय इम्तियाज काझी साहेब इथे उपस्थित आहेत, त्यांना विनंती करतो त्यांनी कृपया व्यासपीठावरती यावं, आणि त्याचप्रमाणे एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजे। माननीय साहेबांचं खूप खूप स्वागत। आणि त्याचप्रमाणे माननीय श्री संदीप सांगवे साहेब आहेत, डेप्युटी डायरेक्टर आहेत शालेय शिक्षण महाराष्ट्र शासन मुंबई रिजन, त्यांनाही विनंती करतो त्यांनी सुद्धा कृपया व्यासपीठावर यावं। दोन्ही मान्यवरांचं खूप खूप स्वागत, जोरदार टाळ्या दोन्ही मान्यवरांसाठी। आपण या दोन्ही मान्यवरांचं आधी स्वागत सत्कार करणार आहोत। माननीय नडेला साहेबांना विनंती करतो आधी आपण माननीय इम्तियाज काझी साहेबांचं स्वागत आणि सत्कार करूया। शाल, पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन आपण त्यांचं स्वागत सत्कार करतो आहोत। एकदा जोरदार टाळ्या आपल्या सगळ्यांकडून। सन्माननीय सहसचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग महाराष्ट्र शासन माननीय श्री इम्तियाज काझी साहेब।
माननीय हरीश मिश्रा सरांना विनंती करतो. सर, आपण सरांना सन्मानचिन्ह सुद्धा देऊया. या शाल आणि पुष्पगुच्छ देऊन आपण स्वागत करावं अशी विनंती करतो. एकदा जोरदार टाळ्या पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांकडून. धन्यवाद. मान्यवरांना आसनस्थ होण्याची विनंती करतो. यानंतर माननीय इम्तियाज काझी साहेब, सहसचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, महाराष्ट्र शासन यांना विनंती करतो ते आपल्याला संबोधित करतील. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि इथे जमलेल्या सर्व मित्रमैत्रिणींनो, ज्याप्रमाणे आता आपणा सर्वांना माहीत आहे आणि आज आपण सकाळपासून या चर्चासत्रामध्ये उपस्थित आहात, त्यामध्ये बरेच मान्यवर आत्तापर्यंत येऊन गेले असतील आणि आपल्याला माहितीसुद्धा दिली असेल. महाराष्ट्र शासन आणि या IKSPL यांच्या संयुक्त विद्यमाने आजचं हे चर्चासत्र इथे आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि त्यामध्ये नवीन शैक्षणिक धोरण 2020 याच्या संदर्भामध्ये मुख्यतः आपणा सर्वांना एक कुतूहल असेल त्याबद्दल माहिती ही आपल्याला या आजच्या दिवसभराच्या या कार्यक्रमामध्ये दिली जाणार आहे. आणि त्यामध्ये वेगवेगळे दिग्गज लोक इथे येतील, वक्ते येतील, ते आपली माहिती त्याचप्रमाणे आपले विचार इथे मांडतील. परंतु महाराष्ट्र शासनाच्या वतीने मला जो विषय इथे देण्यात आलेला आहे मुख्यतः की शासन स्तरावर यामध्ये कुठल्या प्रकारची तयारी करण्यात येत आहे, या संदर्भात मला थोडंसं आपल्याला हे सांगू इच्छितो मी की हे जे शैक्षणिक धोरण आहे त्याची तयार करणारे म्हणजे याच्या आधी 1986 मध्ये सर्वात प्रथम एक शैक्षणिक धोरण आपल्या देशामध्ये आलं होतं आणि त्यानंतर इतक्या वर्षानंतर आता 2020 मध्ये हे नवीन शैक्षणिक धोरण आता सादर करण्यात आलेलं आहे. केंद्र शासनाने यासाठी कस्तुरीरंगन हे जे इस्रोचे माजी अध्यक्ष होते यांच्या अध्यक्षतेखाली ही एक समिती नेमलेली होती आणि इतक्या एका अत्यंत उत्तुंग व्यक्तिमत्व असणाऱ्या या व्यक्तींनी यामध्ये अथंग 3 वर्षाचा प्रयत्न करून हे जे एक धोरण आपल्या समोर ठेवलेलं आहे. आणि या संदर्भामध्ये गांधीनगर गुजरातमध्ये एक चर्चासत्र आयोजित करण्यात आलं होतं आणि या चर्चासत्राला मी सुद्धा उपस्थित होतो. तर कस्तुरीरंगन साहेबांनी यामध्ये आम्हाला जे सांगितलं, त्यांचे जे काही विचार आहेत, कशा पद्धतीचं हे जे शैक्षणिक धोरण आपल्या समोर केंद्र शासनाने आणलेलं आहे, त्यामागची काय विचार होते, कशासाठी हे शैक्षणिक धोरण आणलं आणि त्याप्रमाणे आपल्याला पुढे काय करायचं आहे, तर ही माहिती आम्हाला कस्तुरीरंगन साहेबांच्या साक्षात तोंडातूनच आम्हाला ऐकायला मिळाली, म्हणजे फ्रॉम हाऊसेस माउथ. त्यामुळं त्याला एक वेगळं महत्त्व आहे. त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने आम्हाला हे समजून सांगितलं की यावर त्यांनी किती लोकांची चर्चा केली, त्यामध्ये त्यांचे विचार काय होते. थोडंसं मी एक जिस्ट म्हणा, मी काय आता तुमचा फार काही वेळ घेणार नाही कारण याच्यानंतर आपल्याला बरेच वक्ते आपल्याला बोलणार आहेत आणि ते आपल्याला माहितीसुद्धा देणार आहेत. परंतु हे जे शैक्षणिक धोरण आहे ते 29 जुलै 2020च्या बैठकीमध्ये या धोरणाला केंद्र शासनाने मंजुरी दिली आणि हे 5 तत्वांना सहज शिक्षण, नंबर 1. नंबर 2 इक्विटी म्हणजे समानता. नंबर 3 क्वालिटी. नंबर 4 अफोर्डेबिलिटी परवडणारं शिक्षण आणि 5वं उत्तरदायित्व म्हणजे अकाउंटेबिलिटी. तर हे जे 5 स्तंभ आहेत, या 5 स्तंभावर हे नवीन शैक्षणिक धोरण आधारलेलं आहे. त्याच्यामधला एक रचनात्मक बदल सर्वात प्रथम हा शैक्षणिक धोरणाचा कुठला सुचवला, तर आत्ताची जी आता आपली चालू असलेली जे धोरण आहे त्याच्याप्रमाणे आपली रचना काय, 3+3+4. तो कसा,
ते मी थोडंसं तुम्हाला सांगतो की पहिली जी 5 वर्ष आहेत तर त्याच्यामध्ये त्यांनी पूर्व प्राथमिक शिक्षण, प्री प्रायमरी, आतापर्यंत कुठल्याही आपल्या म्हणजे जर पाहिलं आपण तर एक अधिकृत दर्जा याला देण्यात आलेला नव्हता. परंतु ती किती महत्वाची आहे ते आता नंतर आपल्या सर्वांनाच लक्षात आलेलं आहे. यापूर्वी तर अगदी म्हणजे फार मागच्या काळामध्ये किंवा आपल्या काळामध्ये आपण गेलो तर 5 वर्षाचा किंवा 6 वर्षाचा मुलगा झाल्यानंतर तो पहिलीच जायचा आणि पूर्व प्राथमिक शिक्षणाला तसं काही महत्त्व नव्हतं. परंतु आता आपल्या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये ते सुद्धा अधिकृत शैक्षणिक वर्ग म्हणून आपण त्याला समाविष्ट केलेलं आहे. तर ही 3 वर्ष आणि पहिली आणि दुसरी हा तो आहे टप्पा पहिला 5. त्याच्या पुढचं जर बघितलं तर स्थानिक खेळणी, स्थानिक भाषा आणि हॅपीनेस करिक्युलम. हॅपीनेस करिक्युलम ही संज्ञा आपण पहिल्यांदाच इंट्रोड्यूस करतोय आता या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये. म्हणजे मुलांना एक प्रकारचा आनंद मिळाला पाहिजे, हवंसं वाटलं पाहिजे त्यांना शाळेत जायला. तर हा आपला अभ्यासक्रमामधला एक मोठा बदल आपण करतोय नवीन शैक्षणिक धोरणामध्ये. पुढचा जो टप्पा आहे 5 नंतर +3 मध्ये 3री ते 5वी या वर्गामध्ये कृती व खेळ आधारित परस्पर संवादी अभ्यासक्रम याप्रमाणे त्यांचा बौद्धिक विकास करण्यासाठी अभ्यासक्रमामध्ये समावेश करण्यात येणार आहे. हा झाला 5+3. आता याच्या व्यावसायिक हस्तकला, कौशल्य विकास याला महत्त्व द्यायचं आहे. त्याच्या पुढचा जो आता टप्पा आपण करतोय तो +4. त्याच्यामध्ये 9वी ते 12वी यामध्ये वेगवेगळ्या विषयांचा अभ्यास. म्हणजे आत्ताच माझ्यापूर्वी जे वक्ते आता बोलत होते त्यांनी तुम्हाला सांगितलं असेल आतापर्यंत आपल्या डोक्यामध्ये बसलेलं आहे की आपण आर्ट्स, कॉमर्स, सायन्स एकाच स्ट्रीममध्ये जाऊ. परंतु आता आपल्या नवीन अभ्यासक्रमाच्या याच्यामध्ये कोणाला जो आवडेल तो विषय, म्हणजे आत्ताच मी खाली बसून ऐकत होतो की मॅथ्सवाल्या व्यक्तीला जर वाटत आहे की आपल्याला संगीत सुद्धा घ्यावं, अशी ही एक नवीन क्रांतिकारी आपल्याला एक अभ्यासक्रमामध्ये जे होणार आहे तो एक महत्त्वाचा बदल. आता याच्यामधले जे टप्पे आहेत त्या टप्प्याच्या संदर्भात मला थोडंसं आपल्याला सांगायचं आहे की करिक्युलम अभ्यासक्रम आतापर्यंत घोकमपट्टीवरच फक्त आपला जो जोर दिला जातो, फक्त आपण ते वाचून करायचं, तर त्याच्यावर न करता आकलन, सर्जनशील विचार, सहसंबंधात्मक अध्ययन, संवाद कौशल्य, म्हणजे जास्तीत जास्त मुलांना आपली जी क्षमता आणि कौशल्य म्हणजे घोकमपट्टी न करता या गोष्टीवर थोडंसं एक प्रकारचा फोकस करून अभ्यासक्रम पूर्णपणे नवीन बनवण्याची कार्यवाही चालू आहे. सामाजिक, बोधात्मक, क्रियात्मक अशा वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांचं आकलन केलं जाईल. याच्या पुढचा टप्पा आहे तो शिक्षण आणि शिक्षक प्रशिक्षण. जे शिक्षक आहेत, आपण सर्व लोक येथे आलेले आहात, तर त्यांना सुद्धा एक ट्रेनिंगची आवश्यकता निश्चित प्रकारे आहे. त्यामुळे गव्हर्नमेंटचंही म्हणजे शासनाचंही हे आहे की आम्ही चांगल्यात चांगलं ट्रेनिंग आपल्याला मिळून आपण ते ट्रेनिंगद्वारे मुलांना व्यवस्थित शिकवता आलं पाहिजे. त्यामुळे शिक्षक प्रशिक्षणावर सुद्धा या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये भर देण्यात आलेला आहे. आता नवीन शैक्षणिक धोरण आहे ते कधी लागू होणार, कसं होणार, नक्की काय बदल होणार, अशी बरेच कल्पना आपल्या लोकांच्या डोक्यामध्ये असते. तर एक सार्थक क्यू म्हणून एक आमच्याकडे म्हणजे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडून जे एक पुस्तक आलेलं आहे त्याच्यामध्ये 297 टास्क हे दिलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. ते 297 टास्क हे वेगवेगळ्या संस्थांनी म्हणजे आमच्या शासनातल्या वेगवेगळ्या विभागांनी, शासनातल्या वेगवेगळ्या विभागातल्या वेगवेगळ्या कार्यालयांनी करायचे आहेत. हे एकाच वेळी करायचे नाहीत. आता याच्यामध्ये जर मी 297ची यादी काय आपल्याला वाचून दाखवू शकत नाही, परंतु ही सर्व प्रक्रिया आपली जवळजवळ 1 ते 1.5 वर्षापासून सुरू झालेली आहे. बेलसरे मॅडम येथे बसलेले आहेत SCRTच्या, आणि त्यांचा फार मोठा म्हणजे अभ्यासक्रम तयार करण्यामध्ये SCRTचा रोल आहे. आपलं भाषण झालं का? झालं. आता या मॅडम नंतर आपल्याला याबद्दलचं सोयीस्कर सांगू शकतील की नक्की म्हणजे मी जे तुम्हाला आता एक रूपरेषा सांगितली की कशा पद्धतीचे बदल होणार आहेत, काय होणार आहेत, परंतु प्रत्यक्ष म्हणजे प्रॅक्टिकली त्या तिथे काम करतायत आपलं SCRT, आणि त्यामध्ये अभ्यासक्रमामध्ये
कुठल्या कुठल्या प्रकारचे बदल, कशा पद्धतीचे बदल, ही सर्व गोष्टी त्या करतायत. आता मी एक थोडंसं फक्त आपल्याला सांगू इच्छितो की हे जे टास्क आहेत त्याच्यामध्ये अभ्यासक्रमावरचे जवळजवळ 19 टास्क आहेत, मूल्यमापनाचे 25 आहेत, संशोधनाचे 4, गणिताचे 20, विज्ञानाचे 14, भाषा, असं वेगवेगळ्या प्रकारचे 297 कार्य आपल्या याच्यामध्ये नमूद केलेले आहेत. आणि याची अंमलबजावणी करण्यासाठी 24 जून 2022ला राज्य शासनाने एक शासन निर्णय निर्गमित केलेला आहे आणि त्यानुसार आयुक्त शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमलेली असून त्याच्यामध्ये माध्यमिक, उच्च माध्यमिक, नंतर SCRT, प्राथमिक MPSP आणि अशा वेगवेगळ्या आपल्या ज्या शालेय शिक्षण विभागाच्या अंतर्गत ऑफिसेस आहेत त्यांची एक कमिटी नेमलेली असून हे 297 टास्कमध्ये कशा पद्धतीने आपल्या शालेय शिक्षण विभागामध्ये काम करता येईल, कशा पद्धतीने पुढे जाता येईल याचा विचार या कमिटीकडून होतोय. एवढंच नाही तर 16 जानेवारी 2023ला फक्त आपल्या शालेय शिक्षण विभागापुरता हा विषय मर्यादित नसून त्याच्यामध्ये महिला व बाल विकास, सामाजिक न्याय, आदिवासी विकास, इतर मागासवर्ग, कौशल्य विकास अशा वेगवेगळ्या विभागातून हे जे टास्क वेगवेगळ्या विभागांना वाटून दिलेले आहेत त्यांचं कार्य कशा पद्धतीने चालू आहे, त्याच्यामध्ये प्रगती काय झालेली आहे याचा आढावा घेण्यात येतो. मला आपल्या समोर हेच सांगायचं आहे की नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करण्याची प्रक्रिया आपल्या जे मुद्दे, जे 5 घटक, या 5 घटकांचं 297 टास्कमध्ये केलेलं रूपांतर, 297 टास्क आम्ही सोपवून दिलेले आहेत आमच्या वेगवेगळ्या कार्यालयांकडे. त्या पद्धतीची अधिक माहिती आता हे जे अकॅडमिशियन्स वगैरे आपल्याशी बोलतील ते देतील. मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की हे शैक्षणिक धोरण निश्चितच आपल्या अत्यंत शांतपणे ऐकलं याबद्दल मी आपला आभारी आहे. धन्यवाद. धन्यवाद सर, खूप खूप आभार. यानंतर आता माननीय उच्च शिक्षण संचालक महाराष्ट्र शासन डॉक्टर शैलेंद्र देवाणकर साहेब आपल्याला संबोधित करणार आहेत. ते VCच्या माध्यमातून आपल्याला संबोधित करतात, त्यामुळे टेक्निकल टीमला विनंती करतो आपण VCकडे बघूया आणि माननीय डॉक्टर शैलेंद्र देवाणकर साहेबांना विनंती करतो त्यांनी कृपया आम्हाला संबोधित करावं. साहेबांचं खूप खूप स्वागत. धन्यवाद. सर्वांना माझा नमस्कार. माझा आवाज आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचत असावा अशा प्रकारची मी अपेक्षा करतो. खरं तर मला तिथं फिजिकली यायचं होतं आणि ऑफलाईन मोडमध्ये ह्या विषयावरती आपल्या सगळ्यांशी संवाद साधायचा होता, परंतु मी एका इंटरव्ह्यू पॅनलमध्ये बसलो आहे आणि आता जस्ट बाहेर येऊन मी आपल्या सगळ्यांशी हा संवाद साधतो आहे. हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे सगळ्यात प्रथम तर मी आयोजक आहे, त्यात शालेय शिक्षण विभाग आहे, यांनी एका अत्यंत महत्त्वाच्या ह्या विषयावरती आज ह्या कार्यशाळेचं आयोजन केलं आणि यामध्ये विविध एक्सपर्ट्स, त्याचप्रमाणे प्रशासनातले अधिकारी यांचं एक फार मोठी मांदियाळी आज आपण एका व्यासपीठावरती आणली आणि त्याच्या माध्यमातून आज आपण हा इंटरॅक्शनचा एक अत्यंत उत्तम अशा प्रकारचं वर्कशॉप, कार्यशाळा याचं आयोजन केलेलं आहे. आणि जी आत्ताची फार महत्त्वाची गरज आहे त्या दृष्टिकोनातून मी याकडे पाहतो. आपण लक्षात घेतलं पाहिजे की याचा उल्लेख यापूर्वी ही देखील काही वक्त्यांकडनं नक्की झाला असेल, यानंतर येणाऱ्या वक्त्यांकडनं देखील होईल की नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरण, किंवा त्याला नवीन म्हणण्यापेक्षा राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 हे अधिक संयुक्तिक आहे. हे जेव्हा आपण संपूर्ण देशामध्ये राबवतो, विशेष करून महाराष्ट्रामध्ये, तर त्या दृष्टिकोनातून याच्यातले जे सगळ्यात महत्त्वाचा जो स्टेक होल्डर आहे की ज्याच्या संदर्भामध्ये हे सगळं धोरण आहे तो म्हणजे विद्यार्थी आहे आणि या विद्यार्थ्याशी संवाद साधणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. समाजाचा विकास आणि समाजाच्या विकासाच्या माध्यमातून राष्ट्र विकास हे आपण कशा पद्धतीने साधणार आहोत हे त्या विद्यार्थ्यांना कळणं गरजेचं आहे, कारण ही एंटायर एक्सरसाइज जी आहे ही त्या विद्यार्थ्यांसाठी आहे. त्यामुळे आपण या संदर्भामध्ये शासकीय पातळीवरनं विविध समित्यांचं आपण स्थापना केलेली असून ते वेगवेगळ्या स्टेक होल्डरची चर्चा करत आहेत. यामध्ये संस्था चालक आहेत, यामध्ये शिक्षक आहेत, यामध्ये नॉन टीचिंग स्टाफ आहे,
यामध्ये पालक आहेत, यामध्ये विद्यार्थी हे अत्यंत महत्वाचे आहेत. त्यामुळे आपण आज ज्या कार्यशाळेचं आयोजन केलेलं आहे त्याच्या माध्यमातून आज इथं जे उपस्थित मोठ्या प्रमाणावरती विद्यार्थी आहेत, पालक आहेत, यांच्यापर्यंत राष्ट्रीय शिक्षण धोरण हा च्या संदर्भामधला जो मेसेज आहे, संदेश आहे, हा स्पष्टपणे पोहोचणार आहे. जे पोहोचणं अत्यंत गरजेचं आहे, कारण या धोरणाच्या संदर्भामध्ये अनेक गैरसमज आहेत आणि हे गैरसमज दूर करणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे अशा स्वरूपाची माहिती ऑथेंटिक सोर्सेस कडनं, की जे अधिकारी या धोरणाच्या अंमलबजावणीमध्ये प्रत्यक्ष इन्व्हॉल्व आहेत, सहभागी आहेत, अशा अधिकाऱ्यांच्या माध्यमातून हे विद्यार्थ्यांपर्यंत जाणं, जे एक्सपर्ट्स यामध्ये इन्व्हॉल्व आहेत, या एक्सपर्टच्या माध्यमातून मी आयोजकांना या अत्यंत उत्तम अशा या परिसंवादाचं आयोजन केल्याबद्दल मी मनपूर्वक त्यांचं अभिनंदन करतो. विद्यार्थी मित्रांनो आणि इथे उपस्थित सर्व माझे सगळे जे पालक आहेत, यांनी आवर्जून एक गोष्ट लक्षात ठेवावी की भारतामध्ये जर आपण विचार केला तर साधारणतः 140 कोटींची आपली लोकसंख्या आहे आणि ह्या 140 कोटींपैकी साधारणतः केजी पासून तर पीएचडी पर्यंत जर आपण विचार केला तर 32 कोटी आपली जी जनता आहे ही या संपूर्ण अकॅडमिक एक्सरसाइज मध्ये इन्व्हॉल्व आहे, म्हणजे शिक्षणामध्ये आहे. केजी पासून तर पीएचडी पर्यंत 32 कोटी आणि जर त्यांचे पालक जर आपण धरले तर एकूण साधारणतः 90 ते 95 कोटी लोक हे शिक्षणाशी निगडीत आहेत. त्यामुळे जर आपल्या देशाला आपण ज्या स्वरूपाचे 21व्या शतकामध्ये महासत्ता बनवण्यासाठी जे आपले प्रयत्न चाललेले आहेत, केंद्र सरकारचे चाललेले आहेत, राज्य सरकारचे चाललेले आहेत, त्या जर प्रयत्नांना आपल्याला मूर्त रूप द्यायचं असेल तर ते केवळ आणि केवळ शिक्षणाच्या माध्यमातूनच साध्य होणार आहे आणि त्या संदर्भामध्ये आवश्यक ती पिढी घडवणं हे अत्यंत गरजेचं आहे. लक्षात घ्या की 1990-91 नंतर भारतामध्ये विविध सुधारणांचा एक फार मोठा दौर सुरू झाला, एक मोठं युग सुरू झालं. वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये आपल्याकडे सुधारणा झाल्या. आता शिक्षण एक असं क्षेत्र होतं ज्यामध्ये सुधारणा होणं हे अत्यंत गरजेचं होतं आणि आता शिक्षणामधल्या सुधारणाचं जे युग आहे, जो काळ आहे, हा आता येत्या काळामध्ये सुरू झालाय. आपल्या स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण झालेली आहे आणि आपण आता अमृत काळाकडे जातोय. आपल्या 100कडे स्वातंत्र्याची आपण वाटचाल करतो आहोत. 2047 मध्ये ज्या वेळेला आपल्या स्वातंत्र्याला 100 वर्ष पूर्ण होतील, तो काळ भारताच्या एकूण जागतिक स्तरावरती स्टेचरच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचा असणार आहे. आजही जग भारताकडे अत्यंत कुतूहलाने बघतं आहे, अत्यंत अपेक्षेने बघतं आहे आणि ज्याची प्रचिती आपल्याला पावला पावलाला येते आहे. 2023 या वर्षामध्ये G20चं अध्यक्षपद आपल्याकडे आहे. SCO म्हणजे शांघाय कॉर्पोरेशन ऑर्गनायझेशनचं अध्यक्षपद हे आपल्याकडे आहे. WHO म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या एक्झिक्युटिव्ह काउन्सिलचं चेअरमनशिप भारताकडे होती. असे मोठमोठे सन्मान हे भारताला मिळत आहेत आणि भारताकडे एक उभरती सत्ता म्हणून पाहिलं जात आहे. पण याचे आधार काय आहेत? भारत कोणत्या आधारावरती ही मोठी सत्ता बनणार आहे? आपण आपल्या अण्वस्त्रांच्या आधारावरती किंवा आपला जीडीपी ग्रोथ रेट हा 8 to 9% मेंटेन करून मला जर भविष्यामध्ये प्रगती करायची असेल तर भारताचं जी सगळ्यात मोठी संपत्ती आहे ते म्हणजे इथली तरुणांची संख्या, इथल्या विद्यार्थ्यांची संख्या आणि त्या विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून विचार होणं अत्यंत गरजेचं आहे. जे नवीन लोकसंख्येसंदर्भातले अनुमान आलेले आहेत त्यानुसार भारतामध्ये सध्या 25 वय असणारे 42% पॉप्युलेशन आहे. या देशाचं ऍव्हरेज एज हे 29 आहे. चायनाचं ऍव्हरेज एज 39 आहे, अमेरिकेचं 49 आहे आणि अनेक युरोपियन देशांचं ऍव्हरेज एज 50 क्रॉस झालेला आहे. त्यामुळे भारत हा जगातला सगळ्यात तरुणांचा देश ओळखला जातो आणि जर या देशामध्ये 30 कोटी लोक शिक्षणामध्ये असतील तर 30 कोटी हे आज अमेरिकेचं पॉप्युलेशन 29 कोटी आहे, तेवढे भारतामध्ये केवळ शिक्षणाच्या प्रवाहामध्ये असणारे लोक आहेत. त्यापर्यंत म्हणजे 21वं शतक संपण्यापर्यंत भारत हा तरुणच देश राहणार आहे आणि याच्या आधारावरती जर भविष्यामध्ये आपल्याला प्रगती करायची असेल तर आपला जो डेमोग्राफिक डिव्हिडंड आहे, ही आपलं यंग पॉप्युलेशन आहे, यांना तुम्हाला परफॉर्मिंग ऍसेट मध्ये कन्वर्ट करावं लागेल. नसता आपला हा डेमोग्राफिक डिव्हिडंड डेमोग्राफिक डिझास्टर मध्ये कन्वर्ट होणार नाही ना, याची आपल्या सगळ्यांना अत्यंत काळजी घ्यायची आहे आणि त्या दृष्टिकोनातून राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 हे राबवणं अत्यंत गरजेचं आहे. याचं आणि हे जे धोरण बनवलं गेलेलं आहे हे धोरण साधारणतः पुढच्या 50 वर्षांमध्ये भारताला कशा पद्धतीने प्रगती करायची, भारतीय युवकांना जगामध्ये कशा प्रकारच्या संधी उपलब्ध होणार आहेत आणि कशा पद्धतीने अगदी चाइल्डहुड पासून विद्यार्थ्यांचा तर अगदी पीएचडी लेवल पर्यंत कशा पद्धतीने ऑर्गॅनिक वेनी विकास झाला पाहिजे याचा अत्यंत दूरदृष्टी ठेवून विचार करून
हे राष्ट्रीय शिक्षण धोरण जे आहे हे बनवण्यात आलेलं आहे. यामध्ये जसा उल्लेख आता यापूर्वीच्या वक्त्यांनी केलेला होता की तुमचं स्कूल एज्युकेशनचं जे स्ट्रक्चर आहे या स्ट्रक्चरमध्ये आपण मोठे बदल हे घडून आणलेले आहेत. 5+3+3+4 हा एक अत्यंत महत्वाचा आपण त्याचं स्ट्रक्चर बनवलं. त्यातला जो चौथा स्ट्रक्चर आहे ज्याच्यामध्ये 9वी 10वी 11वी 12वी हा अत्यंत महत्वाचा काळ आहे. यापूर्वी साधारणतः माझ्या जनरेशनला आम्ही जेव्हा शाळेमध्ये होतो त्यावेळेला आम्हाला एका विशिष्ट विषयांचेच अभ्यास हे आम्हाला चाकोरीबद्ध पद्धतीने करावे लागायचे आणि जोपर्यंत मी 12वी होत नव्हतो तोपर्यंत मला कोणत्याही प्रकारचं एक्सपोजर नव्हतं. म्हणजे जेव्हा 12वी झालो तेव्हा आर्ट्स मध्ये मला कोणते विषय असतील याची मला कल्पना, किंवा कॉमर्सला गेलो तर मला कोणते विषय असतील याची मला कल्पना, सायन्स मध्ये गेल्यानंतर मला कोणते विषय असतील याची मला कोणत्या प्रकारची कल्पना नव्हती. कारण आमची जी एकूणच एज्युकेशन सिस्टम ही स्टॅटिक होती, ही रिजिड अशा प्रकारची होती. याच्यामध्ये फ्लेक्झिबिलिटी नव्हती, याच्यामध्ये लवचिकता नव्हती. आणि आता अशा प्रकारची लवचिकता ही विद्यार्थ्यांना पूर्णपणे उपलब्ध होणार आहे. 9वी पासून 12वी पर्यंतच्या टप्प्यामध्येच तुम्हाला भविष्यामध्ये कोणत्या प्रकारचे विषय घ्यायचे आहेत, ज्या पद्धतीचा टॅलेंट विद्यार्थ्यांमध्ये आहे त्या टॅलेंटला अनुसरून त्याला कोणत्या प्रकारचे विषय घेता येतील. आणि सर्वात महत्वाची बाब म्हणजे जी सातत्याने आमच्या शिक्षण प्रणालीवरती होत असलेली एक अत्यंत महत्वाची टीका आहे किंवा जी उणीव आहे आणि ज्याचं आत्मपरीक्षण हे प्रत्येक एज्युकेशन फील्डशी निगडीत व्यक्तीने केलं पाहिजे आहे की आम्ही जे क्लासरूम मध्ये शिकवतो आणि जी मार्केटची डिमांड आहे याच्यामध्ये आज फार मोठं अंतर निर्माण झालेलं आहे. आम्ही ज्या प्रकारचे विद्यार्थी घडवतो आहोत ते विद्यार्थी एम्प्लॉयबल आहेत का, ते मार्केटमध्ये गेल्यावरती त्यांना ज्या पद्धतीचं जॉब पाहिजे आहे त्यासाठी आवश्यक गुणवत्ता, आवश्यक कौशल्य हे त्यांच्यामध्ये अंतर्भूत करण्यापर्यंत आपण आपली शिक्षण व्यवस्था यशस्वी ठरते आहे का, हा एक अत्यंत महत्वाचा भाग आहे. मी तुम्हाला विषय देतो ज्या विषयाचा मी स्वतः अभ्यासक आहे, विद्यार्थी आहे. राज्यशास्त्र जर विषय असेल तर ह्या राज्यशास्त्रामध्ये आमच्याकडे 50% भाग हा आम्ही इतिहासावरती शिकवतो. आम्ही 2000 वर्षांपूर्वीचे विचारवंत कोणते होते, जेव्हा त्याला कोणत्या कॉर्पोरेट एरियामध्ये सर्व्हिस सेक्टरमध्ये जॉब घ्यायला जातो तेव्हा त्याला विचारलं जातं की तुला बाबा कॉम्प्युटर स्किल तुझ्याकडे आहे का, कम्युनिकेशन स्किल तुझ्याकडे आहे का, तुला अजूनही कोणत्या प्रकारचे स्किल्स तुझ्याकडे आहेत. परंतु त्या ठिकाणी हा आमचा विद्यार्थी कमी पडतो. याचं कारण की एक प्रकारचा डिस्कनेक्ट हा आमच्यामध्ये निर्माण झालेला आहे. आमच्याकडचं मार्केट अत्यंत प्रचंड वेगाने हे डेव्हलप व्हायला लागले. आपल्याला कल्पना असेल की भारतामध्ये साधारणतः आज 52 कोटी लोक हे मिडल क्लास कॅटेगरीमध्ये येतात. आपली मिडल क्लास मार्केट प्रचंड मोठी मार्केट आहे. भारत आता एक एक्सपोर्ट हब म्हणजे निर्यात करणारी अर्थव्यवस्था बनायला लागलेली आहे आणि आमच्याकडे छोटे छोटे मॅन्युफॅक्चरिंग युनिट्स आता व्हायला लागलेले आहेत. मॅन्युफॅक्चरिंग मध्ये मेक इन इंडिया, आत्मनिर्भर भारत सारखे अत्यंत महत्वाकांक्षी प्रकल्प आपण आणतो आहोत. मग या प्रकल्पांसाठी, मग स्टार्टअप इंडिया असेल, यासारख्या प्रकल्पांसाठी आवश्यक असणारं मनुष्यबळ हे आपण क्लासरूम मध्ये तयार करतो आहोत का, हा एक अत्यंत महत्वाचा भाग आहे. आणि ही जी उणीव आहे ही उणीव आपलं जे राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 आहे त्याच्या माध्यमातून दूर होणार आहे. आणि या वेळेला आपल्याकडे स्किल ओरिएंटेड कोर्सेस कोणते आहेत, मार्केट ओरिएंटेड कोर्सेस कोणते आहेत, ज्याचं पूर्णपणे विद्यार्थ्यांना शिक्षण हे विद्यार्थ्यांना दिलं जाईल. मी उच्च शिक्षणाशी निगडीत बाबी ह्या डील करत असल्यामुळे, मी उच्च शिक्षण संचालक असल्यामुळे उच्च शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये आम्ही ज्या वेळेला राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 जे आहे हे आम्ही येत्या जून 2023 पासून अंमलात आणतो आहोत. या दृष्टिकोनातून आमच्याकडे अत्यंत उत्तम पद्धतीने सिस्टमॅटिक वेने आम्ही तयारी केलेली आहे. या संदर्भामध्ये माशेलकर साहेबांच्या नेतृत्वाखाली एक टास्क फोर्स आम्ही नेमलेला होता. तो टास्क फोर्सचं रिकमेंडेशन आल्यानंतर त्याच्या आधारावरती महत्वपूर्ण अशा प्रकारच्या 4 समित्या नेमल्या. त्यापैकी एक समिती आर डी कुलकर्णी म्हणून आहेत, त्यांच्या अंडर होती, एक चक्रदेव म्हणून आहेत त्यांच्या अंडर होती, एक अभय वाघ यांच्या अंडर होती आणि एक श्याम सिरसाट यांच्या अंडर होती. या 4ही समित्यांचे रिपोर्ट्स आले. ते रिपोर्ट शासनाने ऍक्सेप्ट केल्यानंतर आम्ही थेरॉटिकली प्रिपेअर्ड झालो. पण जेव्हा इम्प्लिमेंट आम्हाला राष्ट्रीय शिक्षण धोरण करायचं तेव्हा काही प्रॅक्टिकल ऑब्स्टॅकल्स येऊ शकतात, अडचणी येऊ शकतात. यासाठी आम्ही 14 जणांची स्टिअरिंग कमिटी नेमली, सुकाणू समिती नेमली आणि ही सुकाणू समिती गेल्या 4 महिन्यांपासून वेगवेगळ्या स्टेक होल्डर बरोबर कामं करते आहे. व्हाईस चान्सलर बरोबर, विद्यापीठाच्या स्ट्रक्चर बरोबर, महाविद्यालयांबरोबर चर्चा करते आहे आणि या पूर्ण समितीने आपला एक ड्राफ्ट, इंटरिम ड्राफ्ट हा तयार केला आहे. तो शासनाला आता सबमिट केलेला आहे आणि त्याच्यावरती लवकरच गाईडलाईन्स हे आमच्याकडनं निर्गमित केल्या जातील आणि हे शिक्षण धोरण अंमलात आणण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केले जातील. या दृष्टिकोनातून आता इतके महत्वाचे बदल हे होऊ घातलेले आहेत आणि हे सर्व बदल विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाच्या विकासासाठी अत्यंत आवश्यक आहे. आता जसं तुमचं बँकेमध्ये सेव्हिंग अकाउंट असतं तशा पद्धतीने प्रत्येक विद्यार्थ्याचं आता एक अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट
म्हणजे एक तुमचं अकॅडमिक अकाउंट असेल. या अकाउंट मध्ये तुम्ही तुमचे क्रेडिट जे आहेत ते स्टोअर करू शकता. मी जर आर्ट्सचा विद्यार्थी आहे, मी इतिहास, मानसशास्त्र, इकॉनॉमिक्स, राज्यशास्त्र या विषयामध्ये मला ग्रॅज्युएशन करायचं आहे, परंतु माझं जे फर्स्ट इयर आहे 40 क्रेडिटचं असेल. हे 40 क्रेडिटचं केल्यानंतर मला 4 क्रेडिटचे वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस करायचे आहेत. यामध्ये काही स्किल बेस्ड कोर्सेस असणार आहेत, काही इतर विषयांशी निगडीत कोर्सेस असेल. मला संगीत आवडत असेल तर मी संगीतामध्ये एखादा एक क्रेडिटचा कोर्स करू शकतो. मला जर इन्व्हायरमेंट विषय, पर्यावरणाविषयी करायचा असेल तर मी 1 क्रेडिटचा कोर्स तिकडे जाऊन करू शकतो. अशा पद्धतीने जे स्कोर आहेत, जे क्रेडिट आहे माझ्या अकाउंटमध्ये स्टोअर राहतील. मला असं वाटलं की फर्स्ट इयर नंतर माझी परिस्थिती नाहीये, मला आता काही काळासाठी शिक्षणापासून दूर जायचं, मला नोकरी करायची, तर मला माझे जे क्रेडिट आहे ते माझ्या अकाउंटमध्ये स्टोअर असतील आणि मला पूर्णपणे 7 वर्षांचा अवधी असेल. त्या 7 वर्षांमध्ये मी परत येऊन मी पुन्हा एकदा सेकंड इयरला ऍडमिशन घेऊ शकतो आणि सेकंड इयरला ऍडमिशन घेऊन माझं एज्युकेशन पूर्ण ठेवू शकतो. अशा प्रकारची फ्लेक्झिबिलिटी आजपर्यंत भारतामध्ये कधीही आलेली नव्हती. त्यामुळे ही फ्लेक्झिबिलिटी मला मिळालेली आहे. त्याला एंट्री आणि एक्झिटचा ऑप्शन हा आपण विद्यार्थ्यांना देणार आहोत. आणि या संदर्भात विद्यार्थी आर्ट्सचा विद्यार्थी कॉमर्स मधला, एखादा कॉमर्सचा विद्यार्थी सायन्स मधला, एखादा काही इंटरडिसिप्लिनरी कोर्स, क्रेडिट कोर्स हा करू शकतो. इतकी कमालीची फ्लेक्झिबिलिटी ही तुम्हाला राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या अनुषंगाने मिळणार आहे. आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलं तर आपल्याकडे वेगवेगळ्या विद्यापीठांअंतर्गत जे क्रेडिट गुण देण्याची पद्धती वेगवेगळ्या प्रकारे आहे. आता ही पद्धत आता पूर्णपणे बाजूला जाऊन एक समान क्रेडिट सिस्टम येईल. प्रत्येक बीए असेल, बीकॉम असेल, बीएससी असेल, यामध्ये फर्स्ट इयर हे 40 क्रेडिटचं असणार आहे, सेकंड इयर 40 क्रेडिटचं असणार आहे, थर्ड इयर हे 40 क्रेडिटचं असणार आहे. जर आपल्याला एखाद्या विद्यार्थ्याला असं वाटलं की 3ऱ्या वर्षानंतर मला काही रिसर्च करायचा आहे, मला इंटर्नशिप करायची, मला या विषयामधलं प्रॅक्टिकल नॉलेज काय ते पाहिजे, मला काही प्रोजेक्ट करायचा आहे, तर त्याला 4थ्या वर्षाची पण मुभा आहे. त्यामुळे तुमचं ग्रॅज्युएशन हे 3+1 अशा प्रकारचं ऑप्शन पण तुम्हाला देतो आहोत. आणि जर तुम्ही 4थं वर्ष पूर्ण केलं तर तुम्हाला पोस्ट ग्रॅज्युएशन जे 2 वर्षाचं असतं ते 2 वर्षाचं करायची गरज नाही. पोस्ट ग्रॅज्युएशन 1च वर्षाचं असेल, ज्यांनी 4थं वर्ष पूर्ण केलेलं आहे. याही उपर जर 4थ्या वर्षामध्ये तुमचे क्रेडिट किंवा तुमचा जो एकूण स्कोर हा 7.5+ असेल तर तो विद्यार्थी ग्रॅज्युएशन नंतर डायरेक्ट पीएचडी ला देखील जाऊ शकतो. अशा प्रकारची फ्लेक्झिबिलिटी ही एकूणच या राष्ट्रीय शिक्षण धोरणाच्या अंतर्गत आणली गेलेली आहे. आणि त्यामुळे याच्यामधनं खऱ्या अर्थाने जी मार्केटची डिमांड आहे, जी जगाची डिमांड आहे, जग ज्या पद्धतीने पुढे जात आहे त्या पद्धतीने आपल्या एकूणच शिक्षण व्यवस्थेला घेऊन जाण्याच्या दृष्टिकोनातून या राष्ट्रीय शिक्षण धोरणाची आखणी करण्यात आलेली आहे. आणि याच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने पोटेन्शियल ह्युमन रिसोर्स जो भारतामध्ये तयार करणं हे अत्यंत गरजेचं आहे. तो पोटेन्शियल ह्युमन रिसोर्स हा या माध्यमातून आपल्या देशामध्ये तयार हा केला जाणार आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी या राष्ट्रीय शिक्षण धोरणाचं अत्यंत मनपूर्वक स्वागत केलं पाहिजे. स्कूल एज्युकेशन पासून तर हायर एज्युकेशन पर्यंत ही एक ऑर्गॅनिक लिंक आहे. आजपर्यंत इंटर्नशिप म्हणजे साधारणतः इंटर्नशिप आपण बघतो प्रोफेशनल कोर्सेससाठी होती. खरं तर स्कूल एज्युकेशन मध्ये पहिल्यांदा इंटर्नशिप ही आता मुलांसाठी, लहान मुलांसाठी, म्हणजे एखाद्या विद्यार्थ्यांनी पेंटिंगची त्याला आवड असेल तर तो एका स्टेप मध्ये काही काळासाठी इंटर्नशिप स्कूल एज्युकेशन मध्येच करू शकतो. इतकी प्रचंड मुभा, इतकी लवचिकता तुम्हाला या राष्ट्रीय शिक्षण धोरणाच्या अंतर्गत मिळालेली आहे. मित्रांनो, ही गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा. जे जे देश आता आपण ज्यांना महासत्ता म्हणून गृहीत धरतो त्या देशांनी सगळ्यात पहिली गुंतवणूक ही शिक्षण क्षेत्रामध्ये केलेली आहे. आपला ह्युमन रिसोर्स डेव्हलप केलेला आहे. मी एका छोट्या देशाचं उदाहरण शेवटी तुम्हाला देतो. जपान हा एक एवढा छोटा देश आहे की त्याचं आपली मुंबईची लोकसंख्या देखील जपानपेक्षा जास्त आहे. एवढा छोटा देश हा 2ऱ्या महायुद्धामध्ये पूर्णपणे उद्ध्वस्त झाला होता. अमेरिकेने या देशावरती 2 अणुबॉम्ब टाकले होते. त्यानंतर हा देश पूर्णपणे रसातळाला गेला होता. असा देश की जो 1945 मध्ये पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे, हा 1970च्या दशकामध्ये जगातली नंबर 2 ची अर्थव्यवस्था कसा बनू शकला? याचं कारण एवढं आहे की जपानने आपल्या एकूणच जीडीपीच्या 6 ते 7% इन्व्हेस्टमेंट हे ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट मध्ये करायला सुरुवात केली. त्यामुळे ज्या देशांनी ह्युमन रिसोर्स डेव्हलप केलेला आहे, कौशल्यपूर्ण मानव साधन संपत्ती निर्माण केलेली आहे, त्या देशांनी आपल्या विकासाचं उद्दिष्ट गाठलेलं आहे. हाच प्रकार साऊथ ईस्ट एशियामध्ये झाला, हाच प्रकार युरोपमध्ये झाला, हाच प्रकार अमेरिकेमध्ये झाला आणि आता हाच प्रकार भारतामध्ये होऊ घातलेला आहे. त्यामुळे या संदर्भामध्ये कोणत्याही प्रकारचे गैरसमज हे आपण घेऊ नका.
सर्व शिक्षकांना माझं अत्यंत भावनिक अशा प्रकारचं आव्हान आहे की येणारी पिढी घडवण्यासाठी हे भारताचे ब्रँड अँबॅसिडर्स आहेत, हे तरुण लोकसंख्या, या तरुण लोकसंख्येच्या आधारावरती हा देश पुढे जाणार आहे. या ब्रँड अँबॅसिडरसाठी, या युवकांसाठी आपल्याला हे शिक्षण धोरण स्वीकारणं आणि त्याला उत्तम पद्धतीने राबवणं हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे. ही आपली नॅशनल सर्व्हिस आहे, ही आपली देशसेवा आहे. या दृष्टिकोनातून या शिक्षण धोरणाकडे बघा, याच्याच माध्यमातून आपला अमृतकाळ जेव्हा येणार आहे स्वातंत्र्याचा, जेव्हा आपण 100वी आपण स्वातंत्र्याची गाठणार आहोत, त्यावेळेला आज ही जगामध्ये भारताची अर्थव्यवस्था 5व्या क्रमांकाची आहे. आपण त्यावेळेला 3ऱ्या क्रमांकाच्या अर्थव्यवस्थेपर्यंत पोहोचलेला असू. आपल्या पुढे केवळ अमेरिका आणि चीन असेल. पण जसं मी तुम्हाला सांगितलं, चीनची सगळ्यात मोठी समस्या वयस्कर लोकसंख्येची आहे. चीन हा अत्यंत वयस्कर बनत जाणार आहे. अमेरिकेचं डॉलरचं भवितव्य अधांतरी आहे. यू नेव्हर नो. आणि मला पूर्ण अशा अपेक्षा आहे की कदाचित आपण त्या काळापर्यंत चीनला देखील मागे टाकलेला असेल आणि भारत हा नंबर 2ला किंवा अमेरिकेबरोबर कॉम्पीट करत असेल. इतकं प्रचंड पोटेन्शियल आपल्यामध्ये आहे. परंतु आपल्याकडे 2 पर्याय उपलब्ध आहेत. एक पर्याय आहे की ह्या डेमोग्राफिक डिव्हिडंडला राष्ट्रीय शिक्षण धोरणाच्या माध्यमातून डेमोग्राफिक डिव्हिडंड मध्ये कन्वर्ट करणं. आणि दुर्दैवाने जर आपल्याला याच्यामध्ये अपयश आलं मित्रांनो, अत्यंत कडू सत्य आहे, परंतु मी आपल्या बरोबर शेअर करतो की हा डेमोग्राफिक डिव्हिडंड हा डेमोग्राफिक डिझास्टर मध्ये कन्वर्ट होईल. आणि आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे की याला डेमोग्राफिक डिझास्टरकडे जाऊ द्यायचं नाहीये. त्यामुळे आपण सगळ्यांनी एकजुटीने हे शिक्षण धोरण राबवणं हे आपल्या सगळ्यांचं शिक्षण क्षेत्राशी निगडीत असणाऱ्या लोकांचं हे आद्य कर्तव्य आहे. या दृष्टिकोनातून या धोरणाकडे बघावं. आणि हे धोरण आता जून 2023 पासून जेव्हा आपण अंमलात आणतो आहोत, त्या संदर्भामध्ये कोणत्याही गैरसमजुती होऊ नयेत. त्यामुळे अशा प्रकारचे उपक्रम हे राबवले गेले पाहिजे ज्याच्या माध्यमातून एक्झॅक्ट करेक्ट मेसेज हा लोकांपर्यंत पोहोचेल. या दृष्टिकोनातून प्रयत्न होणं अपेक्षित आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये मी आयोजकांकडनं अशाच आम्ही उच्च शिक्षणामध्ये अशा अनेक वर्कशॉप, सेमिनार्स, कॉन्फरन्सेस हे सातत्याने आयोजित करतो आहोत. आता स्कूल एज्युकेशन आणि हायर एज्युकेशन यांनी मिळून काही संयुक्तपणे देखील अशा प्रकारच्या कार्यक्रमाच्या आयोजनाची व्यवस्था करावी, भविष्यामध्ये प्लॅनिंग करावं, अशा प्रकारची मी अपेक्षा करतो. आयोजकांना अत्यंत विशेष करून ढवळ साहेबांना मी अत्यंत मनपूर्वक मी त्यांचे आभार मानतो की त्यांनी मला हा व्यासपीठ, हे संधी उपलब्ध करून दिली की या माध्यमातून एकूणच शासनाची भूमिका, या बाबतीमधली शासनाची असलेली कमिटमेंट, स्ट्रॉंग कमिटमेंट, हे धोरण आम्हाला अंमलात आणायचंच आहे, या दृष्टीची कमिटमेंट ही लोकांपर्यंत पोहोचवण्याची मला संधी उपलब्ध करून दिली. त्याबद्दल मी आयोजकांच्या अत्यंत मनपूर्वक आभार मानतो. आणि यानंतर येणाऱ्या सर्व वक्त्यांसाठी आणि ह्या एकूणच चर्चासत्रासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. धन्यवाद साहेब, आपले मनपूर्वक आभार. यानंतर आता डेप्युटी डायरेक्टर शालेय शिक्षण महाराष्ट्र शासन मुंबई रिजन माननीय श्री संदीप सांगवे साहेब यांना विनंती करतो, ते आपल्याला संबोधित करतील. व्यासपीठावर उपस्थित माननीय काझी सर, सहसचिव शालेय शिक्षण महाराष्ट्र शासन, रिटायर्ड कर्नल राजेंद्र प्रसाद नडेलाजी, श्री विवेकानंद ओबेराय, डॉक्टर प्रदीप ढवळ, नेहा बेलसरे मॅडम, हरीश मिश्रा सर, महेश शेट्टी, श्रीयुत राजेश नायर आणि इथे उपस्थित असलेले शिक्षण विभागातील सर्व अधिकारी, ठाण्यातील शिक्षण संस्थांचे सर्व प्रतिनिधी, अध्यक्ष, शिक्षक बंधू भगिनींनो, भोजनावकाशापूर्वी एखाद्या वक्त्याला बोलवल्या गेल्यावरती त्याने काही संकेत पाळायचे असतात. त्यामुळं मी आपला जास्त वेळ घेणार नाहीये. आणि आज बीजभाषण जे होणार आहे ते वेगवेगळ्या तज्ज्ञांचं होणार आहे. मी आज आलोय तो एक विद्यार्थी म्हणून ऐकायला आलेलो आहे. पण ह्या सगळ्या शिक्षण संस्था, अध्यक्ष, शिक्षक आणि पॉलिसी डिझायनर जे आहेत, शासन, यांच्या दोघांच्या मध्ये मी आहे. मी इन द सेन्स शैक्षणिक प्रशासन जे क्षेत्रीय स्तरावरती काम करतं. जशी आव्हानं शाळांना आहेत, शिक्षण संस्थांना आहेत, तशीच शैक्षणिक प्रशासनालाही आहेत. आम्हालाही त्याप्रमाणे आमच्यामध्ये बदल करावे लागणार आहेत आणि किंबहुना ते केले जात आहेत हे सांगण्यासाठी मी मुद्दाम इथे आपली 2 मिनिटं घेतोय.
ज्या मुंबई विभागाला मी रिप्रेझेंट करतो, प्रतिनिधित्व करतो, आणि मला सांगायला अभिमान वाटतो की विद्येचं माहेरघर जर कुठलं असेल, नेहा बेलसरे मॅडमची क्षमा याचना करून, तर ते मुंबई असा माझा दावा आहे. वैविध्य असं आहे की इथे पालघर सारखा आदिवासी भाग आहे, जव्हार, मोखाडा, तलासरी, आणि एकीकडे दक्षिण मुंबई आहे. सगळ्या माध्यमाच्या शाळा आहेत. जगातले एकही बोर्ड असं नाही ज्या बोर्डाच्या शाळा इथे मुंबई विभागात नाही आहेत. सगळ्यात जास्त इथे महापालिका आहेत, सगळ्यात जास्त राज्यातले विद्यार्थी आहेत, सगळ्यात जास्त इथे शाळा शैक्षणिक संस्था आहेत, सगळ्यात जास्त चॅलेंजेस इथे आहेत. आणि नवीन शैक्षणिक जे धोरण आहे त्याच्यामध्ये जे मूलभूत बदल होत आहेत, क्रांतिकारी बदल होत आहेत, ते आम्ही स्वीकारत आहोत प्रशासन म्हणून. आणि आपल्या सगळ्यांना कल्पना आहे तोच समाज टिकतो जो काळानुरूप बदलत राहतो, आपल्यामध्ये पॉझिटिव्ह बदल, सकारात्मक बदल करून घेतो. तर प्रशासनात जे बदल होत आहेत त्याच्या अनुषंगाने जे काही पडसाद उमटलेले आहेत पॉझिटिव्ह, ते मी आपल्याला सांगू इच्छितो की शासनाच्या मदतीनं, म्हणजे आमचं काम आहे की ज्या अडचणी आहेत ते शासनाच्या पर्यंत पोहोचवणं आणि शासनाने त्याला तत्परतेने उत्तर देणं, तसं घडलेलं आहे. मुंबई महापालिकेच्या 100 शाळांना वन स्ट्रोक शासनाने मान्यता दिली, माध्यमिक शाळांना. ठाणे महापालिकेच्या शाळांना मान्यता दिली. आणि इथे जे व्यासपीठावरती काही सर आहेत त्यांचं त्यात मोठं योगदान आहे. शासनाच्या वतीनं त्याच्यामध्ये पाठपुरावा करून घेऊन मंत्री महोदयांचं मोठं योगदान आहे, सेक्रेटरी सरांचं मोठं योगदान आहे. कारण महापालिकाच्या शाळा स्ट्रेंथन होणं ह्या शासनाच्या शाळा आहेत, निमशासकीय असल्या तरी. इथे एक मोठा क्राऊड शिकतो जो मोठ्या शाळांची फी अफोर्ड करू शकत नाही. 25% विद्यार्थ्यांना फक्त ऍडमिशन मिळतात मोठ्या शाळांमध्ये आरटी अंतर्गत, आणि त्याही अल्पसंख्याक नसतील तर. मग उरलेला जो क्राऊड आहे तो मुंबई शहरात राहतो, त्यांच्या काही वेगळ्या अपेक्षा आहेत, त्याचं प्रतिबिंब उमटायला पाहिजे. ते उमटलं. मुंबई महापालिकेने त्यांच्या नवीन शाळा सुरू केल्या, वेगवेगळ्या बोर्डाच्या सुरू केल्या. केवळ एवढ्यावरती झालं नाही, मला सांगायला अत्यंत आनंद वाटतो की जशा इथे शाळांमध्ये ऍडमिशनसाठी रांगा लागतात, तशी कराडची 3 नंबरची शाळा आहे, ती शाळा सुद्धा तेवढ्याच रांगेत तिथे पालक असतात. शासन बदलते, तत्पर होत आहेच, हे सांगण्यासाठी मी आलेलो आहे आपल्याला. ह्या मुंबई विभागामध्ये जी गुणवत्ता आहे शिक्षणाची ती अत्युच्च आहे. आणि एक विचारमंथन व्हावं, ह्या विचारमंथनातून जे काही नवीन विचार मिळतील ते प्रशासनासाठी सुद्धा चांगले असणार आहेत. आमच्याही लक्षात येईल की नेमकी आमची आव्हानं कोणती, आम्हाला काय बदल करायचे आहेत. शाळांना जसे बदल करायचे, विद्यार्थ्यांना करायचे बदल, आणि आपण काही वेगळे नाही आहोत, समाजाचीच एक व्यवस्था आहे शासन. त्यामुळे मी आपला जास्त वेळ घेत नाही, संयोजकांचे आभार व्यक्त करतो. आणि असा चांगला त्यांनी उपक्रम राबवला ज्याच्यामुळे विचारमंथन होणार आहे, परस्पर विचारांची देवाणघेवाण होणार आहे, आणि मला संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. आपण संयमाने ऐकून घेतलं, आपले विशेष कौतुक. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद सर, आपले मनपूर्वक आभार. आणि सरांनी जसं सुरुवातीला म्हटलं की भोजनाच्या आधीचे वक्ते तुम्ही होतात, तर आता भोजनासाठी थांबावंच लागेल आपल्याला. पहिलं सत्र आपण इथे पूर्ण करतो आहोत. व्यासपीठावरील मान्यवरांचे मी आभार मानतो. दुसऱ्या सत्रात आपण सगळे सहभागी होणार आहेत. दुसऱ्या सत्रासाठी आपल्या माहितीसाठी म्हणून मी सांगतो, आपल्या मनात जर काही प्रश्न असतील तर ते प्रश्न आपण जरूर लिहून ठेवा. ते प्रश्न आपल्याला दुसऱ्या सत्रामध्ये मान्यवरांना, तज्ज्ञांना विचारायचे आहेत, त्याची उत्तर आपल्याला मिळतील. यानंतर दुसऱ्या सत्रापूर्वी मान्यवरांचं आगमन होईल, मंत्री महोदयांचं आगमन होईल, आणि दुसऱ्या सत्राला आपण सुरुवात करूया. 2 वाजता पुन्हा इथे भेटूया. तुर्तास इथेच थांबूया. धन्यवाद.
नेहा बेलसरे मॅडम यांना विनंती करतो त्यांनी कृपया व्यासपीठावरती यावं. त्याचप्रमाणे माननीय राजेंद्र प्रसाद नडेला साहेब, माननीय विवेकानंद ओबेराय साहेब, माननीय हरीश मिश्रा साहेब, माननीय प्राध्यापक राजेश नायर साहेब, माननीय महेश शेट्टी साहेब, आपल्याला विनंती आहे आपण सुद्धा कृपया व्यासपीठावरती यावं. आणि मी मगाशी म्हटलं होतं तसं की आपल्या मनातही जर काही प्रश्न असतील तर ते प्रश्न आपण जरूर विचारावे. आमच्या टीमची काही 1-2-3 माणसं वर आणि इथे कॉर्डलेस घेऊन असतील, ते कॉर्डलेस घेऊन तुमच्यासमोर येतील. आपण हातवरती केलात की चर्चासत्र सुरू झाल्यानंतर. पण आता चर्चासत्राला आपण सुरुवात करूया. आणि या चर्चासत्रामध्ये जे प्रश्न विचारायचे आहेत ते विचारण्यासाठी पुढची जी सूत्र आहेत ती मी डॉक्टर श्रेनिक कोटेचा यांना आणि त्यांच्यासोबत श्री बेहराम मोता यांच्याकडे सुपूर्त करतो. एकदा जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं सुद्धा स्वागत करूया. Namaskar everybody. It's post lunch, so a good afternoon to all of you. We'll do a combination of English, Hindi and Marathi. Behram ji is with me. I'm sure he's searching something for the mic. Okay. So here we go, Behram sir. Okay, sir. Good afternoon, everyone. I hope everybody's had a good lunch. And what do you say, Shrenik sir? Dr. Shrenik, shall we start? Yes, absolutely. Okay, fantastic. So, talking about the NEP, there are so many questions, so many doubts that all the stakeholders, trustees, principals, teachers, administrators, parents, and of course, for whom it's meant, the students. So today, we have the chance, we have the best panelists here, people who are really experienced and knowledgeable. And they are here to guide us. We are going to ask them some questions that some of you have given us. And even if there are some more questions that you'll need to ask, Dr. Shrenik? Yes. We are always there. So what are we waiting for? On your marks, get set, go, sir. Okay. So I'll just explain the flow to everybody. The National Education Policy is a 60+ page document. आम्ही specially काय केलंय आज की clause wise, whatever is applicable for school education, because today's conclave is more about the K-12 structure. The school education चे जे clauses आहे, we are focusing on those clauses only. And the idea is that we ask specific questions to you all. Most of these questions have come from them to us, which we have already recorded here. And if we miss out, then we also take further questions from the honorable esteemed members. So we started today with Harish Mishra ji. Harish Mishra sir gave us a great introduction about a background of NEP. So Harish sir, my first question starts, of course, with you, the opening batsman. Okay, yeah, mic we will. Yes, sir. Here's the mic. So sir, would you throw some light on the establishment of NEP? So it started from NPE to now NEP. उसके बारे में अगर आप थोड़ा हमें बताएं that how did it evolve, the education policy of the country since the independence? If you could throw some light on that. Hello everybody. Should I come there? Your comfort, sir. Very अच्छा रहेगा. Absolutely. I can take the mic from you, sir. Thank you. Well, if we look at our Independence Day, 1947, 1947 के बाद में जब अपने को freedom मिला, the priority was food, clothing and shelter. And there was no proper structure regarding the education and all, because everybody were busy in earning and all. धीरे धीरे जब ये देखा गया कि सोसाइटी में एजुकेशन काफ़ी पीछे जा रहा है, तो 1968 में फर्स्ट NPE came in existence, was established. उस समय उनका मोटो था education for every child, compulsory education for every child up to the age of 14. That was accepted. Thereafter, the wheel moved on. In 1986, once again NPE was
इट केम इन एग्जिस्टेंस, जिसको 1992 में फिर मॉडिफाई किया गया. इट वॉज नेम्ड एज अ राइट टू एडुकेशन, RTE. And in 2009, the act came for RTE, that education is compulsory up to the age of 14 and up to the good quality of education. And again in NEP 2020, जिसको अभी हम देख रहे हैं, उसमें मोटो बहुत ही क्लियर है कि we have to get the skill India, डिजिटल इंडिया एंड आत्मनिर्भर इंडिया. इस पॉइंट्स को दिमाग में रख के सब पॉलिसीज बनाई जा रही है. ऑलरेडी डिग्निटरीज लोगों ने आपको इंफॉर्मेशन दिया हुआ है. तो ये है एजुकेशन की जर्नी कि 1947 से व्हील कैसे मूव हुआ है और आज हम कहाँ पहुँचे हुए हैं. द टुडेज डिमांड इज with the help of technology, with the help of blended curriculum, rather we can say, we have to achieve the goal of NEP 2020. That is a real motto. NP 2020 के बाद में जो achievements है, achievement is everybody should be skilled, more focused on the jobs. Already first session में आपको बताया गया कि subject combinations कैसे होंगे, किस तरीके से लिए जाएंगे, like freedom to choose and develop the skill. पहले ऐसा था आर्ट साइंस कॉमर्स, एक संगीत सीखने वाला विद्यार्थी साइंस की सोच नहीं सकता है, पर अभी ऐसा नहीं है. इन न्यू NEP this thought has already come. तो with the help of this blended technology, जैसे आई रोबोटिक एंड ऑल, जैसे डॉक्टर राजेश नायर ने बताया, कर्नल नडेला जी ने बताया, with the help of that particular curriculums, it can be added into that. We can achieve our NEP 2020 goals. Thank you. Thank you very, very much, sir. Thank you so much, sir. We actually have seen, Harish sir took us very, very beautifully through the history of the NEP, right? Right from, could we have it on screen, please? Thank you. So right from the journey, we saw it right from 1968, वहाँ से 1986, and the right to education in 2009, and finally, yes, the National Education Policy 2020. Thank you very much, sir. So that covers the introductory few pages of the 66-page document. We move on to page 5 of NEP, which specifically talks about the fundamental principles. And one of the most fundamental principle in that is about FLN, Foundational Literacy and Numeracy. We heard Belsare ma'am discussing a bit on that. Ma'am, could you once again throw us some light on the details of the FLN? नमस्कार. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये फाउंडेशनल लिटरसी आणि न्यूमरसीचं आत्ताचं स्टेटस आपलं काय आहे देश म्हणून हे उद्धृत केलेलं आहे. आणि आपण सर्वांनी ते वाचलेलं असेल की शाळेमध्ये येऊनसुद्धा 5 कोटीपेक्षा अधिक बालकांना पायाभूत साक्षरता आणि अंकगणन आलेलं नाही. अशी स्थिती जर बदलवायची असेल आणि राज्य म्हणून जर आपण बघितलं तर इयत्ता तिसरीच्या प्रत्येक 3 मुलांपैकी 2घांना गणित येत नाही आणि एकाला वाचन येत नाही. अशी स्थिती जर आपल्याला बदलायची असेल तर पायाभूत साक्षरता आणि अंकगणनावरती आपल्याला काम करायला पाहिजे आहे. तर या पॉलिसीमध्ये वय वर्ष 3 पासून ते 6 पर्यंत ही मुलांचं बालशिक्षण, ज्याला आपण पूर्व प्राथमिक शिक्षण म्हणतोय, ते खूप चांगल्या पद्धतीने होण्याची गरज आहे. म्हणजे आपल्याला फाउंडेशनल लिटरसी न्यूमरसी साध्य करायची असेल तर पॉलिसी काय काय सांगत आहे याच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. पहिलं म्हणजे ECCE, अर्ली चाइल्ड केअर आणि एज्युकेशन असं म्हटलेलं आहे. म्हणजे या वयामध्ये केवळ शिक्षण नाही तर बालसंगोपन आणि काळजी असं या वयोगटामधलं शिक्षण होणं, ते अतिशय अनौपचारिकरित्या असणं, तिथे प्रत्यक्ष लेखन वाचन न शिकवता खेळ, क्रीडा, वेगवेगळे कला प्रकार याच्या माध्यमातून पंचज्ञानेंद्रियांना मुलांना वाव मिळेल अशा पद्धतीचे काय अनुभव देता येतील जे हसत खेळत असतील, अशी सगळी अपेक्षा आहे.
आणि शाळापूर्व तयारी ही 3 ते 6 वयोगटामध्ये त्यांची होणं, बेसिकली 3 ते 4 आणि 4 ते 5 या 2 गटामध्ये अत्यंत अनौपचारिकरित्या शाळापूर्व तयारी होणं आणि 5 ते 6 हा जो वयोगट आहे त्यामध्ये लेखन आणि वाचनाची पूर्वतयारी होणं, अशा पद्धतीने त्याला बालवाटिका 1, बालवाटिका 2, बालवाटिका 3 आपण म्हटलेलं आहे. आणि त्या पद्धतीने राज्य म्हणून आपण काय केलेलं आहे तर आपण मागील वर्षी एप्रिल महिन्यामध्ये शाळापूर्व तयारी अभियान हे राज्यव्यापी अभियान घेतलं. आपल्याकडे दाखलपात्र मुलं इयत्ता पहिलीमध्ये दाखल होणारी महाराष्ट्र राज्य म्हणून 13.5 लाख मुलं होती आणि या 13.5 लाख मुलांपर्यंत पोहोचण्यासाठी हा कार्यक्रम SCRT आणि प्रथम संस्था असा संयुक्त विद्यमाने आपण तो तयार केला. यामध्ये एकूण जेवढे 13.5 लाख बालकं आहेत त्यांच्या पालकांना सुद्धा आपण इन्व्हॉल्व करून घेतलं, कारण कोविड काळ संपलेला होता आणि कोविडमध्ये ही मुलं अंगणवाड्यांमध्ये बालवाड्यांमध्ये जाऊ शकली नाहीत आणि डायरेक्टली जर पहिलीत आली तर त्यांची किमान शाळापूर्व तयारी व्हावी म्हणून आपण एप्रिल आणि मे महिन्यामध्ये हा कार्यक्रम घेतला. आणि त्या माध्यमामधनं या मुलांची शाळापूर्व तयारी करून घेण्यासाठी एकूण 7 प्रकारचे स्टॉल्स आपण त्या मेळावा 1 मध्ये घेतले. 7 प्रकारच्या स्टॉल्समध्ये काय केलं तर पहिल्या याच्यावरती त्यांचं फिजिकल डेव्हलपमेंट कसं आहे, त्यांचं वजन उंची घेणं वगैरे अशा पद्धतीने. दुसऱ्या स्टॉलवरती त्यांचं इमोशनल बिहेवियर कसं आहे, सोशल बिहेवियर कसं आहे, असे सगळ्या वेगवेगळ्या डोमेन्समधले असे 7 स्टॉल्स ठेवलेले होते. मग तिथे जे शिक्षक असणार आहेत त्यांना आपण ट्रेन केलेलं होतं SCRTच्या माध्यमातून. आणि या मेळाव्याला आईबरोबर शाळेमध्ये यायचं, आई आणि बाबा आले तर उत्तमच आहे, पण स्पेसिफिकली माता पालकांचे गट आपण तयार केले. आणि या मेळाव्यामध्ये आल्यानंतर मग त्या बालकाला आज ते कुठे आहे हे कळलं. त्यानंतर प्रत्येक आठवड्याला काय त्या मुलांसोबत अतिशय अनौपचारिकरित्या घरी हसत खेळत घरातली वाट्या भांडे घेऊन काय खेळवायचं आहे हे त्यांना सांगितलं. त्याच्यासाठी आयडिया कार्ड्स दिलेले होते. QR कोड वापरून सुद्धा यांनी काही व्हिडिओज दाखवावेत ही अपेक्षा आपण का केली की पुढे उठून आपण त्यांना डिजिटल गोष्टी देणारच आहोत. आणि ते दिल्यामुळे त्या आयडिया कार्डवरती QR कोड असल्यामुळे किती जण ते वापरत आहेत याचं मॅपिंग आपलं दीक्षावरती होत होतं. दीक्षावरचेच व्हिडिओ आपण त्यांना दिले होते. उदाहरणार्थ आता दात रोज उठून घासले पाहिजे तर दात कसे घासायचं याच्यावरचा गाण्याचा व्हिडिओ असणं, असं वेगवेगळे प्रकार केले. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय की शाळापूर्व तयारी अभियानाच्या माध्यमामधनं या 2 महिन्यामध्ये 65,000 जिल्हा परिषद शाळांपर्यंत जिल्हा परिषद नपा मनपाच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये हे आपण घेतलं. त्या माता पालकांचे गट हे 3-4 माता मिळून एकत्र केलं आणि त्यांच्या दर आठवड्याला मीटिंग व्हायच्या आणि त्यातनं माता नेतृत्व तयार झालं. एकाने त्याची लीडरशिप करायची. शाळांमध्ये शाळेच्या संपर्कात राहून शिक्षकांच्या संपर्कात राहून या गोष्टी घडत होत्या. यामध्ये आशा वर्कर्स, ICDSचे पर्यवेक्षक, अंगणवाडी सेविका, शालेय शिक्षण विभागामधले व्यक्ती असं सगळ्यांना आपण इन्व्हॉल्व करून घेतलं होतं. डाएटनी प्रशिक्षणाची जबाबदारी आणि हे पूर्ण सगळं मेंटॉरिंग मॉनिटरिंग केलेलं आहे फील्डवरती. तर तात्पर्य असं की या 2 महिन्यामध्ये ज्या पद्धतीने हे माता पालक गट झाले, मुलांची तयारी करून घेतली, मुलांना जे करायला आवडतं, चित्र काढायला आवडतं, रंगवायला आवडतं, बिंदू जोडायला आवडतं, अशा प्रकारचे वर्कशीट्स मुलांना सुद्धा सहजपणे काय करायला आवडतं ते लक्षात घेऊन तशा पद्धतीचं साहित्य आणि अशा कृती की जे सहज ते करू शकतील त्यातनं त्यांची शाळापूर्व तयारी करून घेतली. त्यानंतर जे डायरेक्टली पहिलीमध्ये आलेले आहेत त्यांच्यासाठी आपण विद्याप्रवेश नावाचं 3 महिन्याचं मॉड्यूल तयार केलं NEP-नुसार SCRTने. आणि ह्या 3 महिन्यामध्ये म्हणजे ज्यांनी बालशिक्षण घेतलेलंच नाही आहे आणि डायरेक्टली पहिलीत आले तरीसुद्धा त्यांची काय तयारी करून घ्यायची आहे ते सुद्धा आपण केलं. या मागचा उद्देश काय आहे की पहिलीपासूनच त्यांचं लेखन, गणन आणि याची तयारी ही व्यवस्थित व्हावी. पहिल्या 6 महिन्यात पहिलीमध्ये सुद्धा लेखन वाचन प्रत्यक्ष फॉर्मली न करता ते सुद्धा असं दृकशब्द संपत्तीच्या माध्यमामधनं किंवा अनौपचारिकरित्या अशाच गोष्टींच्या कृती आपण या विद्याप्रवेशमध्ये सुद्धा घेतलेल्या आहेत मॉड्यूलमध्ये. हे झाल्यानंतर आपण 100 दिवस वाचन कार्यक्रम घेतला आणि त्याच्याबरोबर आणखीन गोष्टींचा शनिवार असं 27 आठवडे आपण घेतलं. 1ली ते 5वीच्या मुलांना पहिलीसाठी वेगळं, पहिली दुसरीसाठी वेगळं, तिसरीसाठी आणि 4थी 5वीसाठी अशा 3 प्रकारच्या गोष्टी दर शनिवारी आपण देत होतो. आणि त्या गोष्टी ऑनलाईन पद्धतीने दिल्यानंतर त्यावरती त्या आठवड्यामध्ये प्रत्येक शिक्षकांनी हे मुलांसोबत
आठवडाभर त्याच्यामधनं वाचन झाल्यानंतर काही कृती करून घेतलं. म्हणजे उदाहरणार्थ एखादी पक्ष्यांवरची गोष्ट असेल तर मग या आठवड्यामध्ये कुठले कुठले पक्षी पाहिले, पक्षी रंगवले का, याचं नाव काय आहे, असं काही ना काहीतरी त्याचं प्रत्यक्ष निसर्गामध्ये जाऊन त्याचं निरीक्षण करणं, बोलणं, असं अशा म्हणजे कृतींची जोड त्या गोष्टींची. गोष्टी या मुलांना खूप आवडतात, त्याचा आपण उपयोग करून घेतला. त्यानंतर निपुण भारत हे जे डॉक्युमेंट आलेलं आहे FLN वरती निपुण म्हणून त्या माध्यमामधनं आपण निपुण मित्र तयार केले. म्हणजे निपुण मित्र हे प्रत्येक केंद्रामध्ये असावेत आणि त्यांनी हे जे फाउंडेशनल लिटरसी आणि न्यूमरसी साध्य करण्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत ते वेळोवेळी शिक्षकांना त्यावेळी सपोर्ट करावा. ICDS आणि SCRT यांनी मिळून याच्यामध्ये त्या व्यक्तींना सुद्धा आपण इन्व्हॉल्व करून घेतलं या कार्यक्रमामध्ये आणि त्या माध्यमामधनं आपण फाउंडेशनल लिटरसी आणि न्यूमरसीसाठी अनेक गोष्टी पुढे नेत आहोत. गणितासाठी सुद्धा आणि भाषेसाठी सुद्धा 1ली ते 3रीसाठी आपण शिकू आनंदे या नावाचं शिक्षकांसाठी टीचर गाईडबुकसुद्धा तयार केलेले आहेत. त्याचबरोबर कोविड काळामध्ये शिकू आनंदे लर्न विथ फन हा कार्यक्रम आपण ऑनलाईन यूट्यूबवरती घेतला आणि हा जवळपास वर्षभर आपण घेतला आणि यामधनं जे पॉलिसी आपल्याला सांगत आहे की आर्ट इंटिग्रेटेड लर्निंग, स्पोर्ट्स इंटिग्रेटेड लर्निंग या माध्यमामधनं मुलं कशी शिकती होतील यासाठी कुठलंही बजेट शासनाचं न खर्च करता जे शिक्षक आहेत ॲक्रॉस महाराष्ट्र म्हणजे अगदी वाडी वस्ती तांड्यापाड्यावरचे शिक्षकसुद्धा यामध्ये सहभागी झाले. जेव्हा कोविड जास्त होता तेव्हा फक्त शिक्षक यामध्ये गोष्टी घेत होते आणि जेव्हा कोविड कमी होत गेला तेव्हा आपण विद्यार्थी पण सहभागी करून घेतले. त्यामध्ये 4 सेगमेंट्स होते म्हणजे गाणी, गोष्टी, त्याच्यानंतर प्रत्यक्ष आर्ट फॉर्म काहीतरी कला प्रकार करून घेणं, त्यावेळेचा दिनविशेष साजरा करणं, नृत्य असं आणि शेवटी मग क्विज. अशा पद्धतीने हे सगळे यूट्यूबवरती SCRT चॅनलवरती उपलब्ध आहेत. या माध्यमामधनं शिक्षकांना हे कळलं, वस्तुपाठ मिळाला की आर्ट इंटिग्रेटेड, स्पोर्ट्स इंटिग्रेटेड लर्निंग आपण कसं करू शकतो, एकाच कलाकृती तयार करताना आपण वेगवेगळ्या विषयांचा समवाय कसा साधू शकतो आणि मुलांना कशा पद्धतीने आनंदाने शिकवू शकतो. तर अशा अनेक उपक्रमांमधनं आपण फाउंडेशनल लिटरसी आणि न्यूमरसी पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहोत. राज्य म्हणून जरी आपल्याला अहवाल वेगवेगळे सांगत असतील तरीसुद्धा महाराष्ट्रामध्ये आपण पायाभूत साक्षरता अंकगणनासाठी ऑलरेडी आपण मूलभूत गणित संबोधावरती प्रशिक्षण दिलेलं आहे. त्याच्यानंतर लेवल बेस्ड लर्निंगसाठी भाषेचं प्रशिक्षण झालेलं आहे. साहित्य पेट्या आपण दिलेल्या आहेत शाळांमधनं आणि त्यामुळे जरी पॉलिसी आपल्याला म्हणत असेल की 26 पर्यंत आपल्याला हे साध्य करायचं आहे तर त्याच्याही आधी आपण करू शकू असा विश्वास आपल्याला वाटतो कारण त्या पद्धतीने आपली पूर्वतयारी भरपूर केलेली आहे. धन्यवाद. मॅम, थँक्यू. Subclause 4, page number 5 वर संदीप सर, माय क्वेश्चन, हंबल क्वेश्चन टू यू इज, सर आता आर्ट्स, सायन्स आणि कॉमर्स 11वी 12वीमध्ये नसणार आहे तर म्हणजे त्याच्यावर थोडं तुम्ही मार्गदर्शन द्याल का, की म्हणजे इफ अ स्टुडंट आफ्टर 10th व्हॉट विल बी द सिनॅरिओ, म्हणजे आता पुढचं काय, कसं सिलेक्शन करायचं, का ह्याच्याबद्दल काय स्पेसिफिक थॉट प्रोसेस किंवा व्हॉट शुड बी द गायडन्स दॅट स्टुडंट्स शुड बी गिवन बाय द प्रिन्सिपल्स, बिकॉज 10वीची मुलं दे माइट कम टू द प्रिन्सिपल की येणाऱ्या वर्षी ते आर्ट, सायन्स, कॉमर्स राहणार की पुढच्या वर्षी होणार की कसं होणार, त्याच्याबद्दल सर थोडंसं जर तुम्ही शेअर केलं तर बरं होईल. श्रेणीजी, थँक्यू. आपल्याला कल्पना आहे की मुंबईमधली जी 11वीची प्रवेश प्रक्रिया आहे ती ऑनलाईन राबवली जाते आणि शासनाने एक GR काढून ही प्रक्रिया नेमकी कशी राबवावी याचे सगळे टप्पे ठरवून दिलेले आहेत. आता NEPत जसा बदल होईल त्याचं इम्प्लिमेंटेशन शासन करेल आणि शासनाकडून जसे निर्देश प्राप्त होतील त्याप्रमाणे आम्हाला ही पुढची कार्यवाही करता येईल. सो मच, थँक्यू सर. मी जोडू याच्यात थोडंसं. सरांनी प्रशासकीय गोष्टी कशा होतील या दृष्टीने सांगितलेलं आहे. नुकतंच आता NCF स्कूल एज्युकेशन आलेलं आहे आणि NCF स्कूल एज्युकेशन म्हणजे नॅशनल करिक्युलम फ्रेमवर्क फॉर स्कूल एज्युकेशन पण घेता येईल अशी मुभा द्यावी असं आपण यामध्ये विचार केलेला आहे. तर हे NCF आपल्याला काय सांगतंय की 9वी 10वीमध्ये 8 प्रकारचे कोअर सब्जेक्ट्स यामध्ये घेता येतील आणि 9वी ते 12वी पर्यंत जर आपण सेमिस्टर सिस्टीम ठेवली, प्रत्येक सेमिस्टरमध्ये
त्यांनी 16 सब्जेक्ट त्यांनी 1 वर्षामध्ये जर शिकले तर त्याच्यामध्ये त्यांना 4 वर्षामध्ये स्वतःलाच कळेल की आपल्याला करिअर कशामध्ये करायचं आहे. तर ही लवचिकता ठेवणं म्हणजे हे चॅलेंजिंग सिच्युएशन, टाइम टेबल तयार करणं, त्या प्रकारचे शिक्षक मिळणं, ते मल्टीडिसिप्लिनरी सगळ्या गोष्टी एका ठिकाणी आणता येणं, ही आव्हानं यामध्ये निश्चित आहेत. परंतु विषयाची निवड करण्याची मुभा ही मुलांना वेगवेगळ्या विषयांमधनं करता येणार आहे. त्यामध्ये को करिक्युलर, एक्स्ट्रा करिक्युलर, करिक्युलर असं काही करायचं नाही. तर योगा असेल किंवा नृत्य असेल अशासारखे विषयसुद्धा अभ्यास विषय म्हणून घेणं हे अपेक्षित केलेलं आहे. Excellent. Thank you so much, Thank you ma'am. so Thank much. you. Thank you, sir. Thank you very much. Colonel Nadella, the next question is for you. Ma'am has also spoken about the extensive use of technology. NEP mein, a lot of technology is now going to come to the fore. So, could you throw some light on that, sir? थैंक यू. आई आंसर दैट क्वेश्चन सर. उससे पहले एक और चीज़ बात करना चाहता हूँ. अभी लंच ब्रेक में एक वन ऑफ द प्रिंसिपल वॉकड अप टू मी एंड उन्होंने पूछा सर ये स्पीचेस वगैरह सब ठीक है लेकिन एक मेन इंपॉर्टेंट क्वेश्चन मैं पूछ रहा हूँ उसका जवाब दीजिए. 10th का बोर्ड एग्जाम है कि नहीं? आप सब लोगों से वही पेरेंट्स बच्चे सब पूछते होंगे तो आप ये बता दीजिए एज ऑन डेट उसमें कोई चेंज नहीं है. NCF में कुछ recommendations है. They have identified some weaknesses in the existing examination system, including in 10th board. For example, application के लिए कोई score नहीं है, and it is also like one exam, and it is like a tremendous pressure on the student. So there are suggestions to modify a system of examination, having more objective type questions, giving a weightage to the application, these elements. But there is no concrete thing. It is still a draft. NCF का first draft निकला है. There are short suggestions. उसके ऊपर suggestion होंगे. Finally, what we expect is that there will still be examination, but in a probably in a changed mode. Methodology change हो सकता है. तो इसलिए बच्चे पढ़ाई छोड़ के IPL देखना, मूवी देखना शुरू कर दिया तो बता दीजिए 10th बोर्ड एग्जाम कैंसिल नहीं हुआ है. Now, coming back to your question, sir, about use of technology. आपने एक word सुना होगा, elephant in the room. So in a way, school में technology has become something like elephant in the room. आप imagine कीजिए auditorium में एक कोने में एक हाथी बैठा हुआ है. तो क्या होता है कि उससे like everybody's attention is there or we are talking about it. तो कुछ नया technology आता है classroom में, school में, school wants to display that, visitor को वहाँ ले जाके दिखाएंगे. Whereas what technology should be become in the classroom is like electricity in this room. I mean, till now we haven't thought that there is electricity. वो है, उसको इस्तेमाल करना है. उसी से lights चल रहे हैं, air conditioning चल रहा है. All this is working. So technology is essential part of running the education. So it has to become naturalized. In a way, I can't put a reason why so, but education uses the technology the least. We are most resistant to change and we avoid unless if it is unavoidable. So उसमें क्या जितना reluctance है उतना ज़रूरत नहीं है. Till the time there is a COVID and lockdown, we weren't using the remote delivery or a virtual classroom or a tele education kind of systems. Whereas it is a straightforward common sense solution. Teachers रहेंगे लेकिन हर teacher of एक quality का नहीं है. और if you need for a specialized or a guest speaker, why can't more students than those 30-40 students in classroom gain for that? So usmo it just had to be implemented. So at least now people experience. A similar way there are 1,000 things. In fact, एक conversation मैं आपके साथ share करता हूँ. Just I think a month or 2 months back, आनंद कुमार जी of Super 30 वो बेंगलोर आए थे, मिलके बातचीत कर रहे थे. उन्होंने एक क्वेश्चन पूछा, अभी जितने आजकल एडटेक कंपनी करके बड़े नाम बने हैं, तो इसमें आपको क्या लगता है कि 10 साल आगे जाएंगे तो कौन सा एडटेक कंपनी नंबर 1 में होगा? तो एटलीस्ट माय ओपिनियन एंड माय आंसर टू हिम वाज दैट 10 साल आगे जो नंबर 1 पोजीशन में होगा वो कंपनी अभी बना ही नहीं. टेक्नोलॉजी इज चेंजिंग सो फास्ट एंड even the technology present edtech companies are using, including mine, I would say is very, very rudimentary.
So it needs to be much more serious, much more deeper understanding and adoption of technology. And companies का काम है उस तरह का लेके आना, and you people should be more open-minded about it and do that. NEP relation में technology का it will become much more important and in fact critical to survival. Reason being that पहले at least if for example you are running a 11th 12th grade a school or college whatever you call it, so उसमें you just had fixed channels. You had a BPC group or a MPC group or a commerce group. So as long as you had teachers for that or a lab for the subject, you are good to go. You don't need much more than that. Now imagine your student, MPC student also chooses music or some other 10, 20 different subjects they choose. You may not have facility to teach within that. But then why should the student be denied of the opportunity and choices that the NEP is giving because you do not have the facility in that classroom? That's where can we adopt technology? Can we use technology? Even in the existing education policy, CBSE may offer 8, 9 foreign languages. But we all know that we say nothing doing, this is what you will take. If it is only English, English. If a school has a French teacher, they'll be very proud of it and say you can choose French if you want to. But if by simple adoption of a virtual classroom or a tele-education kind of platform, if you may not have a Korean, Mandarin or a Japanese teacher in the town where your school is located. But if they could be teaching from Delhi or Bangalore or from Mumbai, why not? In the end, child is learning and a child gets the chance. So considering all these elements and also evolving technology, it is absolutely essential for our sector to move forward. We must adopt technology. Thank you so much, sir. Thank you very, very Excellent, much. sir. Thank you. Thank you so much, sir. सन्माननीय आमदार निरंजन डावखरे साहेब इथे आलेले आहेत. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजे. मी साहेबांना विनंती करतो आपण कृपया व्यासपीठावरती यावं. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. आपण माननीय आमदार साहेबांचा स्वागत आणि सत्कार सुद्धा करणार आहोत. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या आपल्या सगळ्यांकडून. माननीय आमदार साहेबांचं खूप खूप स्वागत आपल्याला विनंती करतो. आणि नाडेला साहेब आणि मिश्रा साहेबांना विनंती करतो. त्याचप्रमाणे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब पण आहेत. ह्या सगळ्यांच्या उपस्थितीत आपण माननीय निरंजन डावखरे साहेबांचं स्वागत सत्कार करूया. एकदा जोरदार टाळ्या आपल्या सगळ्यांकडून. धन्यवाद. आपल्याला आसनस्थ होण्याची विनंती करतो आणि चर्चासत्र असंच पुढे सुरू ठेवूया. Thank you very much. Welcome, sir. आमदार म्हात्रे सर, नेक्स्ट क्वेश्चन आपके लिए है. आप टीचर, बहुत अच्छे टीचर रह चुके हैं और आपको तो पता है कि with the NEP 2020, it is the teacher now who is at the heart of the teaching learning process. So with your experience, would you please guide us all as to how the NEP 2020 will cater to the needs of the teachers as well as the students? Thank you, sir. मगाशी तर मी माझं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. पण हे जे नवीन शैक्षणिक धोरण आहे याचा गाढा अभ्यास आमच्या बेलसरे मॅडमनी खूप चांगल्या पद्धतीमध्ये केलेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रभर त्या सगळ्यांना सातत्याने चांगलं मार्गदर्शन करतात. मी आत्ताच आमदार झालोय पण शिक्षक माझ्यातला कधी मरणार नाही. Yes, sir. शिक्षक म्हणून काम करत असताना हे जे नवीन शैक्षणिक धोरण जे आलंय ना खूप चांगलं आहे. पण त्यासाठी आमच्या शिक्षकांना पहिल्यांदा ट्रेनिंग दिलं का पाहिजे. Yes, sir. कारण RTE आता आमचे काजी साहेब आहेत, संघवे साहेब या ठिकाणी आहे. RTE लागू झालं, सर्व शिक्षा अभियान लागू झालं. त्यानंतर त्यातले जे RTE मधले काही निकष आहेत ते अजून तसेच राहिले. बरोबर ना साहेब? तसेच राहिले. बऱ्याचशा गोष्टी तशाच राहून गेल्या. तर माझी विनंती राहणार आहे की नवीन शैक्षणिक धोरण आहे त्याची अंमलबजावणी आता आपल्याकडे होत आहे. हे करत असताना त्यातल्या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी कशा चांगल्या पद्धतीमध्ये होतील आणि तशा कशा करून घ्याव्या यासाठी प्रत्येकाचा प्रयत्न असेल. पण आमचा शिक्षक अतिशय प्रामाणिकपणे काम करले याची ग्वाही मी तुम्हाला देतो. हे सर्वजण प्रामाणिकपणे काम करतील. मुख्याध्यापक काम करतील, शिक्षक काम करतील आणि तिथे पोहोचण्याचं, त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं त्यांना लागणाऱ्या गोष्टीसुद्धा पुरवल्या गेल्या पाहिजेत. कारण या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये
विद्यार्थ्याच्या आवडीनुसार त्याला शिक्षण द्यायचं आहे. आणि विद्यार्थ्याची जी आवड असेल ती आवड जर पूर्ण करायची असेल तर त्याकरता शाळेमध्ये काही गोष्टी असल्या पाहिजेत. तर त्याची कमतरता असेल तर ती कमतरतासुद्धा आपल्याला काही गोष्टीने भरून काढावी लागेल. आमचा प्रयत्न राहील की सामाजिक उपक्रमातून सामाजिक संस्थांकडून विद्यार्थ्यांना, समजा उद्या गायनच आमच्या विद्यार्थ्याला करायचं आहे, करॅको सिस्टीम पाहिजे, त्याला जर गाणं गायचं असेल उदाहरणार्थ, आता हार्मोनियम तर आमच्याकडे असतोच, पण समजा करॅको सिस्टम घ्यायची असेल आणि शाळेकडे जर पैसे नसतील, कारण आमच्याकडे सध्या साधील खर्च पण वेळेत मिळत नाही साहेब, ही रिअल फॅक्ट आहे, तर निश्चितपणे सामाजिक उपक्रमातून ते आपण मिळवूच, पण त्यासाठी शासनाने पण त्याचा हातभार लावला. ज्ञानेश्वर मात्र त्यासाठी निश्चितपणे त्या ठिकाणी प्रयत्न करेल. आमच्या शिक्षकांना कुठे विद्यार्थ्याला शिकवताना अडचण येणार नाही. विद्यार्थी हा केंद्रबिंदू आहे, त्याला समजून घेऊन पुढे नेण्यासाठी शिक्षक 100% प्रयत्न करतील आणि त्यासाठी निरंजन डावखरे साहेब आणि दोघंजण पूर्ण प्रयत्न करू की शिक्षकाला कुठे काही कमी पडणार नाही. धन्यवाद सर. आपल्याकडे म्हणतो ना आपण हाडाचा शिक्षक कसा असतो, त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आमदार साहेब आहेत. यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि आता सन्माननीय आमदार निरंजन डावखरे साहेबांना विनंती करतो, ते आपलं मनोगत व्यक्त करतील. कसं आहे तुम्हाला सोयीचं असेल. व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय आमदार ज्ञानेश्वरजी म्हात्रे, व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर, खरं तर या शिक्षण क्षेत्रामध्ये तुमच्या सगळ्यांचं कॉन्ट्रीब्युशन हे महत्त्वाचं आहे, कारण तुम्ही सिस्टम आहात आणि या सिस्टममध्ये प्रत्येक शिक्षकाला त्यांच्या विषयासंदर्भातली माहिती किंवा विद्यार्थ्याला कसं शिकवावं हा एक जो साधारणपणे पॅटर्न असतो किंवा बदलता शासनाचा जो कायदा असेल त्याला अनुसरून आपल्याला शिक्षकांना काय माहिती उपलब्ध करून दिली पाहिजे. शिक्षकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही आमदार ज्यावेळेस झटत असतो त्यावेळेस बरेचदा आपल्या माध्यमांनी ते प्रश्न सोडवले गेले पाहिजेत हा आमचा प्रयत्न असतो. कधी कधी आपल्याबरोबरही आमचा संघर्ष असतो आणि या सगळ्या गोष्टींमधनं आज या दृष्टिकोनाने या कार्यक्रमाचं जे आयोजन केलं मी आयोजकांचं मनापासून अभिनंदन करीन आणि आभारही व्यक्त करीन, कारण न्यू एज्युकेशन पॉलिसी हा आपण या पूर्ण कार्यक्रमाचा केंद्रबिंदू म्हणून या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि ते करत असताना न्यू एज्युकेशन पॉलिसी म्हणजे काय हे माझ्या अगोदरच्या सर्व वक्त्यांनी आपल्याला सांगितलेलंच आहे. याच्याबद्दलची सविस्तर माहिती आपल्याला दिलेली आहे. मला विश्वास आहे की आपण सगळेही, आता या इकडे बरेचसे ज्येष्ठ मुख्याध्यापक कोल्डे मॅडम मला या इकडे दिसतात, कोल्डे मॅडमचंही न्यू एज्युकेशन पॉलिसी संदर्भातलं विनयजी सहस्त्रबुद्धे यांना घेऊन बरेचदा सेमिनार्स झालेले आहेत आणि त्याच्यामुळे हा विषय सातत्याने शिक्षकांमध्ये हा आणणं आणि संस्थांमध्ये आणणं आणि त्यांना अवगत करणं, एक अवेअरनेस क्रिएट करणं हा एक प्रयास सातत्याने चालू असतो. न्यू एज्युकेशन पॉलिसी संदर्भात फार थोडक्यात सांगायचं म्हटलं, कारण आपण सकाळपासून मला वाटतं हे सेशन्स चालू आहे आणि त्याच्यामुळे आपण याची बद्दलची माहिती आपल्याला भेटते, पण एक थोडक्यात जर माहिती सांगायची म्हटली तर ही जी जुनी एज्युकेशन म्हणजे जुनी जे शैक्षणिक सिस्टम आहे त्याच्यामध्ये आपण सातत्याने जर बघितलं तर एक क्लर्क सिस्टम टाईप आपण किंवा टिपिकल एक अकॅडमिक पॅटर्न होता आणि त्याच्यामध्ये थोडा आपण रूपांतर करत गेलो. त्याच्यामध्ये काही अकॅडमिक गोष्टी वाढवल्या, काही अनअकॅडमिक गोष्टी वाढवल्या आणि त्याच्यामध्ये मुलांचा ओव्हरऑल डेव्हलपमेंट कसं होईल, विद्यार्थी हा या पूर्ण सिस्टमचा केंद्रबिंदू आहे, या दृष्टिकोनाने त्याचं नियोजन करत आपण ह्या एज्युकेशन पॉलिसीला एक्सपांड केलं. त्यालाच धरून खरं तर मोदीजींनी एक नवीन शैक्षणिक धोरण आखलं गेलं पाहिजे या दृष्टिकोनाने पूर्ण ही न्यू एज्युकेशन पॉलिसी आणली. आता न्यू एज्युकेशन पॉलिसीचा मूळ फायदा काय तर एक छोटीशी गोष्ट सांगतो. आपल्याला कदाचित ही माहितीही असेल किंवा कदाचित हे आपण ऐकलंही असेल की जुनी एक गोष्ट होती टोपीवाल्याची आणि माकडाची. कोणी ऐकलंय का? तुम्ही सांगितली पण आहे वर्गामध्ये. तर ती जुनी गोष्ट अशी होती की तो टोपीवाला शहराकडे जात असताना टोपी विकायला त्याला जंगलात झोप लागते. झोपल्यानंतर माकडांनी टोप्या पळवलेल्या असतात तर तो विचारत पडतो आता टोप्या घ्यायच्या कशा. तर तो रागाच्या भरात खालनं दगड मारतो, ते लोक फळं मारतात. तो काठी फेकून मारतो, ते लोक फांद्या फेकून मारतात. त्याला आयडिया येते ना
त्याला माहिती आहे की आता डोक्यावरची टोपी टाकायची, आपण ते पण डोक्यावरची टोपी खाली टाकणार. तो ते करतो आणि त्यावेळेस त्या माकडांनी त्या टोप्या टाकल्या, त्यांनी त्या टोपीवाल्यांनी जमा केल्या आणि शहराकडे गेला. कट्टू आजचा काळ, तो टोपीवाला आजोबा झालेला असतो आणि त्याचा नातूही त्याच धंद्यात असतो. त्याच्यामुळे ज्यावेळेस तो शहराकडे जात असतो, तो जंगलाचा पॅच तसाच राहिलेला असतो. तो त्या तिकडे आजोबांनी त्याला सांगितलं असतं ते जंगल लागेल, तू झोप काय हरकत नाही आहे. सकाळी माकडांनी जर टोप्या पळवल्या असतील, फक्त सोपं काम करायचं, आपल्या डोक्यावरची टोपी खाली टाकायची, माकडाही डोक्यावरची टोपी खाली टाकतील, आपल्या टोप्या घ्यायच्या आणि शहराकडे जायचं. नातू जातो, जंगलात झोपतो. झोपल्यानंतर सकाळी माकडांनी टोप्या पळवलेल्या असतात. तो गाल्यातल्या गाल्यात हसतो, त्याला माहिती आहे काय करायचं. तो डोक्यावरची टोपी सर्व खाली टाकतो. पण आता काय माकडं डोक्यावरची टोपी खाली टाकत नाहीत. नातू होतो कन्फ्यूज, म्हणतो आजोबांनी सांगितलंय, सिलेबसमध्ये तर हेच आहे, त्या पद्धतीत आलं पाहिजे, हा सिलेबसच्या बाहेरचा विषय कसा आला. तर तो बोलतो कदाचित या माकडांचे डोळे खराब असतील, त्याच्यामुळे तो 2 पाऊल पुढे जातो. 2 पाऊल पुढे जाऊन परत डोक्यावरची टोपी खाली टाकतो, तरी काही माकडं डोक्यावरची टोपी खाली टाकत नाही. तो म्हणतो यांचा चष्म्याचा नंबर कदाचित जाड असेल. तो अजून 2 पाऊल पुढे जातो आणि तेवढ्यात एक माकड वरनं खाली येतो, त्याला एक कानाखाली लावतो आणि म्हणतो आजोबा काय फक्त तुला होते का. या गोष्टीचा खऱ्या अर्थाने सांगण्याचा तात्पर्य हा आहे की काळ बदलतोय, वेळ बदलतोय आणि त्याच्यामुळे ज्या पद्धतीमध्ये विद्यार्थ्यांच्या समोर, मुलांच्या समोर जे कॉम्पिटिशन येते किंवा जे प्रश्न नवीन नवीन उद्भवत आहेत. आज आपण कोरोनामध्ये बघितलं की आपण ऑनलाईन क्लासेसच्या संदर्भातला आपण विचारही केला नव्हता. ऑनलाईन क्लासेसच्या संदर्भातला पण आपण 1-2 वर्ष जवळपास अकॅडमिक इयर चालवला आणि त्याच्यामुळे असं जसं काळ बदलत चालला आहे तसंच अकॅडमिक्समधले काही विषय चेंज झाले पाहिजेत. महत्त्वाचे विषय पुढच्या काळाला विद्यार्थ्यांना तयार करण्याच्या दृष्टिकोनाने समोर आले पाहिजेत. या दृष्टिकोनाने ही नवीन एज्युकेशन पॉलिसी आहे. आपल्या सगळ्यांच्या मदतीने आपण चांगलं देश आणि चांगले विद्यार्थी घडवण्याचं काम करू असा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद. धन्यवाद साहेब. मी माननीय नडेला साहेबांना विनंती करतो, आपण माननीय आमदार महोदयांना सन्मानचिन्ह देणार आहोत, तर ते आपण द्यावं ही विनंती करतो. या आणि मग त्यानंतर हे चर्चासत्र जे आहे ते असंच पुढे सुरू राहील. धन्यवाद साहेब, खूप खूप आभार. आणि यानंतर पुन्हा डॉक्टर श्रेनिक आणि श्री बेहरामजी. बऱ्याचशा शाळा आर देअर अप टू 10th स्टँडर्ड. मग एक कॉमन क्वेश्चन जे आम्हाला आलं फ्रॉम अ लॉट ऑफ प्रिन्सिपल्स, ज्यांनी लिहून आम्हाला क्वेश्चन्स दिले, ते बोलले की 10th स्टँडर्डपर्यंत आमची शाळा आहे, तर आम्हाला तिथेच +2 करणं कंपल्सरी होणार की व्हॉट इज द सिनॅरिओ. तो सर काझी सर, इफ यू कुड हेल्प अस अंडरस्टँड दिस, की इन अ 10th स्टँडर्ड स्कूल विल दे हॅव टू कंपल्सरीली ॲड द +2, त्याच शाळामध्ये 12th पर्यंत जाणं कंपल्सरी असाल की what is the thought process of NEP? Could you throw some light on that, sir? नाही, हा जो प्रश्न आपण विचारला, एव्हरीबडी इज मीन्स म्हणजे यू वॉन्ट मराठी इज कम्फर्टेबल ना, एव्हरीबडी इज कम्फर्टेबल इन मराठी. नो, तो इन विच लैंग्वेज? हिंदी. ओके, नहीं कोई बात नहीं, मैं हिंदी में भी बात कर सकता हूँ, लेकिन इतनी देर से जब हम मराठी में बात कर रहे तो फिर मालूम नहीं मुझे आप लोगों को और हमारी जो खास करके प्रशासकीय मराठी जो होती है ये थोड़ी सी अलग होती है जनरल मराठी, और अगर आप गवर्नमेंट की मराठी अगर आप देखेंगे तो उसमें बहुत फ़र्क है. और मैंने जब थोड़ी देर पहले आपसे बात की मराठी में, तो वो मैंने गवर्नमेंट की लैंग्वेज में बात की, तो मुझे तो अब डाउट हो रहा है कि वो कहाँ तक आपको पहुँचा है. जैसे ही मैंने मेरे पहली बार जो इन्होंने मुझे मौका दिया था, उसमें मैंने बात करके आपको न्यू एजुकेशन पॉलिसी का बेसिक स्ट्रक्चर क्या है उसके बारे में बात बताई, जिसमें पहला अभी का जो चल रहा है उसका 10+ अपना जो ढांचा जो भी है उसमें थोड़ा सा जो चेंज होने वाला है, अपना 5+3+4+3 वगैरह जो है,
तो इनका क्वेश्चन ये है कि उसकी वजह से आज के स्ट्रक्चर में कोई फ़र्क होगा क्या। लेकिन उस वक्त भी मैंने आपको दिखाया था कि हमारे टोटल 297 टास्क्स है, जो टास्क का काम अभी चल रहा है। एक कमिटी जो हमारी कमिश्नर एजुकेशन के अंडर अभी हमने जो बनाई हुई है, ये लोग सोच विचार कर रहे हैं इसमें। कल ही इनकी मीटिंग हुई, मैडम मेरे पास ही बैठी है एंड शी इज ऑल्सो वन ऑफ द मेंबर्स ऑफ दैट कमिटी। और इनका जो भी अभी प्राइमरी डिस्कशन हो रहा है इस पे, अभी फिलहाल तो अगर आज के तारीख में अगर आप देखेंगे तो इसमें कोई भी चेंज होने वाला नहीं है। अभी का जिस तरह का ढांचा वही रहेगा, लेकिन इसमें अगर कोई चेंज करना है तो इसमें सबसे पहले ये जो कमिश्नर एजुकेशन के अंडर की कमिटी है, अभी तो उनकी मीटिंग्स चल रही है। इसके बाद मैंने जैसा अभी आपको थोड़ी देर पहले ये भी बताया था कि एक प्रिंसिपल सेक्रेटरी एजुकेशन के अंडर कमेटी है जिसमें अलग अलग डिपार्टमेंट्स के लोगों को भी लिया गया है। तो ये लोगों के जो भी सोच विचार होंगे वो कमेटी में आएंगे। और इसके बाद एक कमेटी मिनिस्टर एजुकेशन के अंडर बनी हुई है, बनने वाली है, मतलब वो जो जीआर अभी तक तो निकला नहीं है लेकिन इट इज़ अंडर प्रोसेस। तो उसके बाद आप लोगों से भी जितने सजेशंस ऑब्जेक्शंस जो भी हम लेंगे, तो आप लोग जो हमने आज आपको यहाँ पे बुलाया है, तो हम आप लोगों से भी हम ये सुनना चाहेंगे आप लोग क्या चाहते हैं, आपकी क्या डिफिकल्टीज है। इस तरह का जो ये फोरम होता है वहीं पे आप लोगों से भी बात करने का मौका हम लोगों को मिलता है, और जिसमें सचमुच फील्ड पर जो लोग आप काम करते हैं, तो आप लोगों की जो भी परेशानी या डिफिकल्टीज अगर हम तक पहुँचे तो हम लोग भी हमारी जो मीटिंग्स होगी इसमें ज़रूर विचार करेंगे। थैंक यू सर। थैंक यू सर। क्योंकि ये नेशनल कॉन्क्लेव है तो हम थोड़ा और शेयर ये करना चाहते थे कि बियॉन्ड महाराष्ट्र देर आर सर्टन अदर स्टेट्स who have started the concept of virtual school, wherein students of 9th, 10th, 11th and 12th, especially the sports enthusiast, काफ़ी बार क्या होता है कि 10th स्टैंडर्ड में जब बच्चा आता है तो बोर्ड एग्जाम उसकी होती है जिसकी वजह से उसकी स्पोर्ट्स का फोकस थोड़ा सा रुक जाता है। तो विद दिस माइंडसेट देयर आर सर्टन स्टेट्स हु हैव स्टार्टेड द कॉन्सेप्ट ऑफ वर्चुअल स्कूल जो स्पेसिफिक फोकस स्पोर्ट्स एंथुजियास्ट के लिए है। तो मेरा अगला क्वेश्चन कर्नल नडेला सर से है। Sir, I30 virtual school will be one of the first virtual schools of the country. Could you please throw some light on the merits of a virtual school for students of 9th to 12th? Sure. One of the important principles or part of NEP is to give flexibility in terms of education. As I said, पहले स्पीच के दौरान बताया था, पुराना एजुकेशन सिस्टम है कि 100 मीटर रेस टाइप का था, स्टार्ट पॉइंट और फिनिश पॉइंट तक दौड़ लगाना है बस, बीच में और कोई दूसरा सोच के लिए भी नहीं। यहाँ पे मल्टी डिसिप्लिनरी लर्निंग का अपॉर्चुनिटी है, बीच में किसी कारण ब्रेक लेना पड़े तो उसके क्रेडिट कैरी करे, और आप डिसिप्लिन चेंज करना चाहें देर अगेन यू कैरी द क्रेडिट्स फ्रॉम योर व्हाट यू आर लर्निंग बिफोर, then the total adds up and you could earn the diploma, degree or post graduation like that. इस तरह का जब करना हो तो even at school level there may be people who would want to pursue different thing, and also then there are some challenges because of which some children could have dropped out of school. In fact, just a couple of weeks back we were talking to the education department in Kashmir. Just in COVID, there are about 1.5 lakh students in a small state like Jammu and Kashmir who dropped out of school. That is a reduction in number of students. And they're not able to get them back into the classroom in spite of their best efforts. They put budgets for that, and there may be reason why they are not going it. Maybe economic reason, or maybe the member at home who was there before was not able to support now. So in this, if we just have to insist on keep getting them into the classroom, it may work to only some extent. But more impactful and more effective can be, you have something like a virtual school. If somebody actually has to work or contribute to financial well-being of the family, so they're not able to attend classes from morning 9 to 12 or something, why can't they be allowed to attend classes online at home, from home in the evening time? Flexible hours is what it offers. Another part is quality of teaching is not exactly the same all over. If the parents see that the teacher that is available for reasons beyond their control
is not of the quality that is satisfactory to them. Should they compromise and keep attending or sending student to the same, or can they have an option of learning from a better teacher, better system? With that aim, we want to make this learning universal. That universal thing will only be possible by having a virtual school. So in this, another taking it to the next level, what we also plan to, and in fact, I have asked for suggestions from Dr. Rajesh Nair and about why can't we bring global education to India? Or why can't a classroom be a world classroom, not just for students of Maharashtra? Imagine I have a virtual school. In that classroom, not just because of a lack of choice, some students come. They would come because probably in the morning session of the school, the classroom, I would have Australian student in that, Singapore students, maybe Malaysian student, and also Indian student. Imagine the level of cross-cultural learning, interaction, experience that the kid will get. In the afternoon session, we could be having all these Middle East with our Indian children, and maybe up to UK. Evening sessions, it could be the US and other American countries participating students. So from a home or from a classroom, imagine a student able to attend a class being taught by a same teacher, sitting with students from other countries. Previously, for this kind of experience, only way was, the high-end schools who have a high fee and the student and parent who can afford, they would send their children on a study tour abroad, spend a few lakh rupees, and then they go for 4 days, 5 days. It's more like a sightseeing kind of trip. Whereas imagine same classroom, of course virtual. You're sitting with your peers or from other countries. You're talking to them. You're working on a project together. So we want to bring that kind of experience to this environment. So we're trying to work at both the ends. The premium end, who want to bring best of education to the children, they also have experience of virtual class. On the other hand, people who are not able to go to classroom for various factors or given an opportunity to learn at their convenience, still keep up with education rather than losing honor. So this is why the whole virtual classroom or a virtual school looks very enchanting. And then i30 is very interested to pursue this and work with whoever is in this field and wants to encourage this to bring best of the opportunities and quality to the environment. Thank you. Thank you very, very much, sir. Thank you so much. Yes, let's hear it. Thank you so much. Okay, just before I ask the next question, I would like to inform you all that we will have a person stationed with the mic. So after the next question, if there are any questions that you would like to ask to our esteemed panelists, please feel free to ask. The next question for you, Rajesh ji. Education can be actually divided into two phases. Current education, pre-pandemic and post-pandemic, right? It's actually that way. So what my question to you here is, and on behalf of everybody, is that now that we are in the post-pandemic era, right, looking forward, what are the key 21st century skills that you think that the current crop of students would require to be holistic learners? I mean, we are talking about holistic development here. So, sir, could you please help us out with the answer? Sure. Thank you so much, sir. Thank you, thank you. So, I've been working in this space for a little while, and pre-pandemic, post-pandemic, there is pandemic was actually a crisis which helped us change our thinking. It forced us to change our thinking. If it wasn't for this, they say education is the second slowest changing system, the slowest being religion. Okay, and pandemic almost forced us to change it. So that said, I know when I go back to my school, the blackboards have turned white, and now I have projectors and such, but the teaching is still the same. The learning, the process, and everything else is still the same. Now, coming back to the question of the skills, I put this in 3 levels: internal,
external and beyond. Internal skills are the primary skills are the ability, the curiosity. Let me expand on it. We are all curious, but we are limited by our fear. That means when a child doesn't have the fear, so she goes out and curiously she goes out and does all the kinds of things. Okay, as we grow older, I'm really curious about learning certain things, but there's a voice in me which tells me that I won't be able to learn, and that kind of stops me right there. My curiosity is limited, thwarted by my fear. Okay, so building that curiosity, first thing, and that also adds to the self-learning skills. So I should be able to go figure out things on my own. Second is critical thinking. Given a situation, do you know what is the critical problem to solve? Right through our schools, we have been given a problem and we've been asked to come back with a solution. And from first grade to postgraduate, we have done it for every single year, every single exam. But nobody ever taught us, given a situation, what is the critical problem to solve? And that is the most important thing. If you go out and look at any community and observe, watch, discuss, can you identify, these are the three major things that we need to fix. If we can fix that, we can solve the rest of it. We have been tuned to fix symptoms, not the causes. Okay, and we keep repeating quite often. So critical thinking, problem solving. Problem solving primarily is, given a problem, we are programmed to think of what has worked before and repeat the same thing again. If there was anyone who can actually think beyond that can disrupt the industry. Imagine 10 years back when Uber came out and said, I'm going to get into a stranger's car at night to go to wherever I want to go, and if that was the idea that was put out there, nobody would actually invest in the company, because they said this is not going to, this doesn't meet our conventional thinking. So someone came out with this disruptive idea which changed the world. Airbnb, all these kind of companies which kind of disrupted the world because they could think outside the conventional solutions and conventional way of thinking. So problem solving, critical thinking, self-learning, and self-efficacy. Self-efficacy is the confidence to take on unknown challenges. That only comes through doing, failing, learning, and building that internal strength to take on these kind of challenges. So in my mind, these are the internal skills that I need to do. External skills, communication, multidisciplinary thinking, systems thinking, those kind of things where I can connect things and, if mechanical, physical, political, financial systems, how do I connect all these kind of things, And then outer limit are the technologies. Technologies are transient. It comes and it goes. Few years back, .com was the biggest technology. Okay, web was, then you have so many different technologies come and go. But idea is that can you capture some of those things to solve a problem, but not, the technology itself is not the real thing. Okay, but building the internal strengths of those things I talked about are the most critical things. Thank you so much, sir. So thank you very, very much. So here we have Rajesh telling us about problem solving, critical thinking, self-learning, self-efficacy, communication, and of course using technology as it's growing to our betterment. Thank you so much. It's question time, folks. So are you ready with your questions? Yes. Could we have some questions, please, for our esteemed panelists? The mic, please, here. Can we have a mic on this side? This side, left side, yeah. Thank you. Thank you so much. Thank you, sir. सगळ्या मंचावरच्या पदाधिकाऱ्यांना आणि माननीय लोकांना माझा नमस्कार आणि माझ्या सहकाऱ्यांना नमस्कार.
आत्ता सकाळपासून आपण सगळं NEP बद्दल ऐकत आहोत. खरोखर याही आम्ही अभ्यास केला आहे आणि खरोखरच NEP चांगली आहे, काहीतरी चांगलं फ्युचर दिसतंय, हे सगळं आम्ही वाचलं, चांगलं वाटलं. पण त्याच्यामध्ये 2 प्रश्न मला प्रत्यक्ष इम्प्लिमेंटेशनसाठी जे जाणवले तेवढे फक्त 2 प्रश्न मी विचारते. पहिला प्रश्न असा की फाउंडेशन स्कूल आणि प्रिपरेटरी स्कूल फर्स्ट म्हणजे KG पासून ते 5वी पर्यंतचं शिक्षण हे मातृभाषेतून दिलं केलं पाहिजे. नो डाऊट अगदी योग्य आहे, आपण ते घेतलंय त्यामुळे आपल्याला अनुभव आहे. पण हे इम्प्लिमेंट करताना आज आपल्यासारख्या मुंबई शहरामध्ये मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये जर मातृभाषेतून शिक्षण द्यायचं असेल तर माझ्या वर्गामध्ये एक मराठी, हिंदी, गुजराती, तामिळी, कन्नडी सगळे बोलणारी मुलं आहेत, तर मी हे कसं राबवायचं हा माझा एक पहिला प्रश्न आहे. आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न सेम आहे की जो आपण सेकंडरी स्कूलसाठी आपण राबवणार आहोत की मुलांना आपण कुठलाही विषय घ्यायला परमिशन दिलेली आहे. अर्थातच ही गोष्ट खूप चांगली आहे, पण तो कसं राबवायचं म्हणजे तेवढ्या प्रकारच्या टीचर्स आपण अपॉइंट करायच्या का? ॲज ए प्रिन्सिपल मला पडलेला हा प्रश्न आहे की खालच्या लहान वर्गांसाठी सुद्धा आणि मोठ्या वर्गांसाठी सुद्धा. तर हा प्रत्यक्ष कशी याची आपण राबवताना प्रयत्न करायचा आहे याचं जर मला थोडं मार्गदर्शन केलं तर बरं होईल. मॅडम थँक्यू सर. खूप छान प्रश्न विचारलेत मॅडम तुम्ही. पहिला प्रश्न आपण घेऊया. पॉलिसी नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणमध्ये हे सगळ्या शिफारशी केलेल्या आहेत आणि त्याच्यावरती राज्य शासनाने काय निर्णय घेतले, धोरणात्मक निर्णय घेतले, तर त्या पद्धतीने ही पॉलिसी इम्प्लिमेंट होत जाणार आहे. हे पहिले आपण समजून घेऊया. आता मुद्दा आहे की पॉलिसी आपल्याला काय सांगते की शिक्षणाचं माध्यम हे मातृभाषा किंवा स्थानिक भाषा असलं पाहिजे. मग याला सगळे संशोधनाचे आधार आहेत. वेगवेगळी संशोधनं जगातील हे सांगतात की जी मुलं मातृभाषेमधनं शिक्षण घेतात त्यांचा पाया मजबूत होतो, त्यांना कन्सेप्ट क्लॅरिटी असते आणि त्यामुळे इतर विषयसुद्धा ते सहजतेने शिकू शकतात. आपण फाउंडेशनल लिटरसी न्यूमरसी का महत्त्वाची म्हणत आहोत? कारण ते लर्निंग टूल्स आहेत. ते एकदा अध्ययन साध्यता झाली तर पुढचे अनेक विषय शिकता येतात. आत्ता नायर सरांनी आपल्याला सांगितलं की सेल्फ लर्निंग हे खूप महत्त्वाचं आहे आत्ताच्या याच्यामध्ये. आणि म्हणून पॉलिसी आपल्याला काय म्हणत आहे की मुलं ही इंडिपेंडंट थिंकर्स झाले पाहिजेत, स्वतः विचार करणारे व्यक्ती असे हे घडले पाहिजेत. केवळ पोपटपंची करणारे, घोकमपट्टी करून पाठ करून जशाचं तसं परीक्षेमध्ये लिहिलं आणि गुण मिळवलं म्हणजे गुणवत्ता नाही आहे. मग हे जर म्हणत असेल तर मेन मुद्दा हा आहे की मातृभाषा किंवा स्थानिक भाषा ही शिक्षणाचं माध्यम भाषा म्हणून असण्यामागे संशोधनाचा आधार आहे. आणि हे जर एक मातृभाषा चांगली आली तर इतर सगळे विषय काय, इतर सगळ्या जागतिक भाषा किंवा इतर देशांच्या भाषासुद्धा आपल्याला शिकता येतात. हा त्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे. आता हे ट्रान्सफॉर्मेशन कसं होणार, म्हणजे मग सगळ्या काही इंग्रजी शाळा बंद होणार का किंवा इतर माध्यम आहेत? मुद्दा हा आहे की धोरण म्हणून असं राज्य शासनाने असं आपण घेतलं नाही की सगळ्या स्थानिक भाषा आणि मातृभाषेमधनं करण्याचं सर्क्युलर वगैरे काही काढलेलं नाही आहे. पण आपल्याला पालक प्रबोधन करायचं आहे की जी तुमची घरची भाषा आहे त्या भाषेमध्ये जर मुलांना तुम्ही 5वी पर्यंत आणि 8वी पर्यंत शिक्षण दिलं तर मुलांची समज पक्की होण्यास मदत होणार आहे. आणि ते केवळ घोकमपट्टी करणारे राहणार नाहीत, ते सेल्फ लर्नर होतील आणि पुढे त्यांचं फ्युचर हे उत्तम असेल. तुम्ही जर बालशिक्षणाचा विचार केला तर बालशिक्षणामध्ये मुलांना त्यांच्या भाषेमधनं शिकायला मिळालं तर ते पटकन त्यांचं ग्रास्पिंग होतं आणि या वयामध्ये ते भाषा खूप लवकर गतीने शिकतात. आपण जे म्हणतोय मेंदूशास्त्र, मानसशास्त्र, शिक्षणशास्त्रामधलं संशोधन आपल्याला हे सांगते की वय वर्ष 6 पर्यंत 85% मेंदूचा विकास होतो आणि या वयामध्ये मुलं पटापट शब्द शिकतात आणि त्यावेळी त्यांची समज ही वेगवेगळ्या जिज्ञासा पण जागृत असते आणि अनेक गोष्टींची समज विकसित होते आणि त्या दृष्टिकोनातनं हे सगळे आधार आहेत याला. मग पॉलिसी आपल्याला काय सांगत आहे तर 5वी शक्य झाल्यास 8वी पर्यंत स्थानिक किंवा मातृभाषेतनं शिक्षण द्या, हे रिकमेंडेशन आहे. हे राज्य शासन त्याच्यावरती काय निर्णय घेते त्याच्यानी त्या गोष्टी पुढे पुढे जाणार आहेत. पण आपण सर्व जन समाजातील सजग नागरिक म्हणून आपण हा विचार केला पाहिजे की मातृभाषेतनं शिक्षण घेण्याचे फायदे. आता असे व्यक्तिमत्व आपल्याला त्यांना सांगता आले पाहिजेत की जिल्हा परिषद शाळेत मातृभाषेतनं शिकणारे व्यक्ती आज जगत विख्यात सायंटिस्ट आहेत.
जगाचं नेतृत्व करणारे किती व्यक्ती आज त्या त्या स्थानिक भाषेतनं शिकलेले आहेत, हा विश्वास आपल्याला निर्माण करता आला तर वेगवेगळ्या भाषांकडे जाण्याचा जो कल आहे माध्यम म्हणून घेण्याचा तो कमी होऊ शकतो आणि त्यातनं परिणाम आपल्याला जास्त चांगले मिळणार आहेत. हे आपल्याला यामध्ये लक्षात घ्यायचं आहे. दुसरा प्रश्न तुमचा काय होता की हे कसं करायचं, म्हणजे 9वी ते 12वी पर्यंत खूप वेगवेगळे विषय आपण मुलांना चॉईस द्यावं हे आपल्याला म्हटलेलं आहे. आणि माझं आपल्या सर्वांना आवाहन आहे की जो ड्राफ्ट आला आहे NCF स्कूल एज्युकेशनचा, तो ड्राफ्ट म्हणून आला आहे 628 पानांचा. त्याच्यामध्ये आपल्यापैकी प्रत्येकाला मत मांडण्याची संधी आहे. NCERTच्या वेबसाईटवरती हा ड्राफ्ट आहे आणि त्यांनी तिथं हे सुद्धा दिलेलं आहे, ॲड्रेससुद्धा दिलेला आहे, कुठल्या ईमेल ॲड्रेसवरती आपण आपलं मत मांडू शकता. तर आत्ता आपल्याला संधी आहे की ही जी विषय रचना आहे ती कशी असावी, किंवा NCFमध्ये जे सगळं सांगितलेलं आहे की कंटेंट काय असावा, पेडागॉजी काय असावी, असेसमेंटची प्रक्रिया काय असावी, स्कूल एन्व्हायरमेंट कसं असावं, इकोसिस्टीम कशी असावी, तर या प्रत्येकामध्ये आपल्याला स्टेज वाईज 5+3+3+4 मध्ये काय असावं हे बघण्याची, म्हणजे त्यांनी काय शिफारस, म्हणजे त्यांनी काय सांगितलं हे आणि त्यात आपल्याला काय बदल सुचवायचे आहेत, ही संधी आता आहे. त्यांनी टाईमलाईन दिलेली नाही आहे की 1 महिनाभरात सांगा का 15 दिवसात सांगा, पण आपण ते वेबसाईटवरनं घ्यावा आणि शिफारसी सांगाव्यात हे मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे. आपल्यापैकी बरेच जण शिक्षक, प्राध्यापक, प्रिन्सिपल आहात, तर हा बघितला पाहिजे. दुसरा आत्ता मूळ जो प्रश्न आलेला आहे की हे आपण कसं करायचं, ॲज अ प्रिन्सिपल म्हणून एवढे विषय मुलांना कसे द्यायचे, तर त्यामध्ये जसं कर्नल साहेबांनी आपल्याला सांगितलं की तंत्रज्ञानाचा उपयोग आपल्याला बऱ्याच ठिकाणी करून घेता येणार आहे. क्रॉस कटिंग एरियाजमध्ये आपल्याला तंत्रज्ञान ICT हा विषय घेतलेला आहे, इन्क्ल्युजन आहे, इक्विटी आहे, व्हॅल्यूज आहेत, तर हे सर्वांमध्ये हे असणार आहे. तर मग तंत्रज्ञानाचा उपयोग आपण कसा करून घेणार आहोत. समजा आत्ता आमच्या जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक मुलांना जपानी भाषा शिकवत आहेत. आता सरांनी जे सांगितलं की व्हर्च्युअली आपण इतर देशांशी कनेक्ट होऊन मुलांचं आदान प्रदान हे करू शकतो, म्हणजे काय नॉलेज एक्सचेंज करू शकतो या पद्धतीने. तर हे ऑलरेडी आपल्या जिल्हा परिषद शाळांमधले शिक्षकांनी हे कितीतरी गोष्टी केलेल्या आहेत. राज्य शासन म्हणून सुद्धा आपण 761 व्हर्च्युअल स्कूल सुरू केलेले आहेत ज्या रिमोट एरियाजमधले आहेत आणि त्याचं सगळं 4 बालभारतीमध्ये 4 स्टुडिओ आहेत, तिथे आपले शिक्षक सगळे काम करत आहेत. ओघात विषय आला म्हणून सांगते, अजून आपले 5 चॅनल्स सुरू होणार आहेत जे 24 आवर्स चालणार आहेत आणि या माध्यमामधनं सुद्धा बरेचसे विषय आपल्याला पुढे नेता येणार आहेत. आता शिक्षकांच्या संदर्भामध्ये पॉलिसी आपल्याला काय सांगत आहे की एकदम एवढे शिक्षक सगळ्यांना देता येणं, सगळ्या शाळांमध्ये देता येणं हे खरंच निश्चित आव्हानात्मक आहे आणि त्याच्यासाठी स्कूल कॉम्प्लेक्स हा कन्सेप्ट आलेला आहे. म्हणजे 10-12 शाळांचा मिळून एक समूह करणं आणि मग त्यामध्ये रिसोर्सेसचं आदान प्रदान करणं. मग त्यामध्ये ह्युमन रिसोर्सेस आहेत आणि फिजिकल रिसोर्सेस आहेत. तर भौतिक साधन सुविधा, समजा एखाद्या शाळेमध्ये रोबोटिक्स लॅब आहे तर त्या परिसरातल्या इतर विद्यार्थ्यांना सुद्धा त्या शाळेतील लॅबचा उपयोग करता यावा, या पद्धतीने काही सिस्टीम उभी करणं. एखाद्या शाळेमध्ये संगीत शिक्षक आहे तर त्या परिसरातल्या 10-12 शाळेतील शिक्षकांना त्या संगीत शिक्षकाचा उपयोग करून देता येईल का, या पद्धतीने स्कूल कॉम्प्लेक्स हे मॉडेल इम्प्लिमेंट होणं हे अपेक्षित आहे. त्याच्या अजून गाईडलाईन्स वगैरे तयार व्हायच्या आहेत. त्याच्यामध्ये भौतिक पॅरामीटर्स, म्हणजे जे जिओग्राफिकल आपण म्हणतो भौगोलिक पॅरामीटर्स, आणि ही सगळं लक्षात घेऊन आपल्याला त्याच्या गाईडलाईन्स तयार करायच्या आहेत. म्हणजे एक प्रकार कसा होईल की स्कूल कॉम्प्लेक्सच्या माध्यमातून आपल्याला काही शिक्षक उपलब्ध होणं. त्याचबरोबर 6वीपासून आपण म्हणतोय की मुलांना व्यवसाय शिक्षण दिलं पाहिजे आणि व्यवसाय शिक्षण, अकॅडमिक शिक्षण असा काही फरक असता कामा नये, तर ते सगळं त्यांचं एकात्मिक पद्धतीने व्हावं ही आपली अपेक्षा आहे. तर त्याला सुद्धा आपल्याला अनेक वेगवेगळ्या व्यावसायिकांची सुद्धा मदत लागणार आहे. तर हे सगळं आपण रिसोर्स शेअरिंगच्या माध्यमातून कसं करता येईल. त्याचबरोबर मला अजून एक मुद्दा सांगायचा आहे की विद्यांजली 2.0 नावाचं केंद्र शासनाने एक पोर्टल तयार केलेलं आहे आणि या पोर्टलवरती आपल्याला प्रत्येक शाळा रजिस्टर करता येते आणि ती रजिस्टर केल्यानंतर सर्वांनी महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री माननीय नामदार श्री दीपकजी केसरकर साहेब यांचं इथे आगमन झालं. एकदा जोरदार टाळ्यांनी आपण माननीय केसरकर साहेबांचं स्वागत करूया. जोरदार टाळ्या माननीय साहेबांसाठी झाल्या पाहिजे. साहेबांना विनंती करतो, आपण सर्वप्रथम छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला आपण
पुष्प अर्पण करावे. व्यासपीठावरील मान्यवरांनाही विनंती करतो त्यांनी सुद्धा तिथे सहभागी व्हावं. त्यानंतर माननीय मंत्री महोदयांच्या हस्ते दीप प्रज्वलन होईल आणि मग माननीय मंत्री महोदय व्यासपीठाच्या मध्यभागी विराजमान होतील. माननीय मंत्री महोदयांच्या हस्ते सरस्वती वंदन होईल. आणि यानंतर माननीय मंत्री महोदयांना विनंती करतो त्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन त्यांनी करावं अशी विनंती आहे. व्यासपीठावरील मान्यवरांनी त्यात सहभागी व्हावं ही विनंती. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या आपल्या सगळ्यांकडून. माननीय मंत्री महोदयांचे आणि उपस्थित मान्यवरांचे मनपूर्वक आभार. आपल्याला विनंती करतो आपण कृपया व्यासपीठावरती आसनस्थ व्हावं. भाषेवरती प्रभुत्व असलेले, उत्तम वक्ता असलेले आणि शिक्षण क्षेत्रात आमूलाग्र योगदान देणारं व्यक्तिमत्व म्हणून महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री ओळखले जातात. तेव्हा एकदा जोरदार टाळ्या माननीय नामदार श्री दीपकजी केसरकर साहेबांसाठी. आपण संस्थेच्या वतीने माननीय शिक्षण मंत्री महोदयांचं स्वागत आणि सत्कार करणार आहोत. त्यासाठी IKSPLचे माननीय संस्थापक राजेंद्र प्रसाद नडेला साहेब यांना विनंती करतो आणि मिश्रा साहेब आपण सुद्धा आपण माननीय मंत्री महोदयांचं स्वागत आणि सत्कार करूया. शाल, पुष्पगुच्छ आणि सन्मानचिन्ह देऊन आपण माननीय मंत्री महोदयांचं स्वागत करणार आहोत. माननीय नडेला साहेबांना विनंती करतो माननीय मंत्री महोदयांना त्यांनी सन्मानचिन्ह द्यावं. यानंतर संस्थेच्या वतीने एक प्रातिनिधिक सत्कार सुद्धा माननीय मंत्री महोदयांचा होतोय. त्यासाठी सुशील वाघुले साहेब, जितेश पाटील साहेब, अमित मोरे साहेब, प्रदीप मिश्रा साहेब, माननीय प्राध्यापक राजेश नायर साहेब, डॉक्टर श्रेनिक कोटेचा आणि महेश शेट्टी आपल्याला विनंती आहे आपण सगळ्यांनी प्रातिनिधिक एक सत्कार करायचा आहे माननीय मंत्री महोदयांचा. पुष्पगुच्छ देऊन आपण प्रातिनिधिक सत्कार संस्थेच्या वतीने करतोय. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या आपल्या सगळ्यांकडून अपेक्षित आहेत. आपल्या सगळ्यांच्या वतीने हा प्रातिनिधिक सत्कार होतोय तेव्हा टाळ्याही जोरदार आपल्या सगळ्यांकडून अपेक्षित आहे. एक समूह छायाचित्र, ग्रुप फोटो. हे अत्यंत सुरेख असं आयोजन या संस्थेने केलं. महत्त्वपूर्ण योगदान या संस्थेचं असल्याकारणाने माननीय मंत्री महोदयांना मी विनंती करतो त्यांच्या हस्ते आपण संस्थेचे हे जे मान्यवर पदाधिकारी आहेत, अध्यक्ष आहेत, त्यांचा सत्कार माननीय मंत्री महोदयांनी करावा अशी त्यांना मी विनंती करतो. सन्मानचिन्ह देऊन आपण या सगळ्या मान्यवरांचा सत्कार करणार आहोत माननीय मंत्री महोदयांच्या हस्ते. सर्वप्रथम संस्थेचे सन्माननीय संस्थापक आहेत रिटायर्ड लेफ्टनंट कर्नल राजेंद्र प्रसाद नडेला साहेब. आहेत माझ्याकडे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. सन्मानचिन्ह सुद्धा देऊया आपण. यानंतर हरीश मिश्रा साहेब यांचा सुद्धा सत्कार माननीय मंत्री महोदयांनी करावा अशी विनंती करतो. सन्मान चिन्ह सुद्धा माननीय मंत्री महोदय देतील ही विनंती. माननीय महेश शेट्टी साहेब इथे उपस्थित आहेत, त्यांचा सुद्धा सत्कार माननीय मंत्री महोदयांच्या हस्ते करावा अशी विनंती. माननीय सुशील वाघोले साहेब यांचा यानंतर सत्कार करण्याची विनंती मी माननीय मंत्री महोदयांना करतो. यानंतर माननीय प्रदीप मिश्रा साहेब यांचा सत्कार करण्याची विनंती माननीय मंत्री महोदयांना करतो. प्रदीपजी या. यानंतर प्राध्यापक राजेश नायर साहेब यांचा सत्कार माननीय मंत्री महोदयांनी करावा अशी विनंती करतो. यानंतर डॉक्टर श्रेनिक कोटेचाजी माननीय मंत्री महोदयांना विनंती करतो. डॉक्टर श्रेनिक कोटेचा यांचा सत्कार माननीय मंत्री महोदयांनी करावा अशी विनंती. आणि त्यानंतर मग दोनच फक्त सत्कार आहेत. त्यानंतर अमित मोरेजी आपण या. माननीय मंत्री महोदयांना विनंती करतो. अमित मोरे साहेबांचा सत्कार माननीय मंत्री महोदयांनी करावा अशी विनंती आहे. आणि आता यानंतर एकच सत्कार आहे, तो म्हणजे जितेश पाटील. जितेशजी या पुढे. माननीय मंत्री महोदयांना विनंती करतो त्यांच्या हस्ते जितेश पाटील यांचा सत्कार त्यांनी करावा अशी नम्र विनंती.
पुन्हा एकदा जोरदार टाळ्या माननीय मंत्री महोदयांसाठी झाल्या पाहिजे. आणि यानंतर आता सन्माननीय मंत्री महोदयांना विनंती करतो ते आपल्याला मार्गदर्शन करतील. मैडम आप आंसर कंटिन्यू करेंगे. थैंक यू सो मच मैम. नमस्कार. आत्ता जो आपला प्रश्न विचारलेला होता त्याचं उत्तर विद्यांजली पोर्टलपर्यंत आलेलं होतं. आणि आपला प्रश्न असा होता की 9वी ते 12वीपर्यंत वेगवेगळे विषयांचे चॉईस मुलांना द्यायचे आहेत, तर एवढे शिक्षक आपण कसे आणू शकू किंवा ही योजना कशी करायची आहे. त्या दृष्टीने 2-3 गोष्टी सांगितल्या. एक स्कूल कॉम्प्लेक्स आहे, एक विद्यांजली आहे. दुसरं त्याच्यामध्ये असं आहे की शिक्षकांना सुद्धा स्वतःला अपग्रेड व्हावं लागणार आहे. म्हणजे एक शिक्षक एका विषयाचा किंवा जास्तीत जास्त 2 मेथड्स असतील तर पुढच्या वर्गांमध्ये 2 विषयांचा या पद्धतीने. पण जर आपल्याला मुलांना वेगवेगळ्या भाषा शिकायचं आहे, मल्टीलिंग्वलिझम बहुभाषिकत्वाचा पुरस्कार जर पॉलिसीने केलेला आहे, तर अनेक भाषासुद्धा शिक्षक स्वतः शिकून घेऊ शकतात आणि यासाठी आपल्याला तंत्रज्ञान मदतीला येऊ शकतं. शिक्षकांच्या क्षमता समृद्धीसाठी प्रत्येक शिक्षकाला दरवर्षी किमान 50 तासाचा सातत्यपूर्ण व्यावसायिक विकासाची संधी मिळाली पाहिजे असं नियोजन पॉलिसीमध्ये आहे. आणि यामध्ये कॅफेटेरिया अप्रोचमध्ये अनेक प्रकारचे कोर्सेस उपलब्ध असणं, स्वयं दीक्षासारख्या प्लॅटफॉर्मचा उपयोग करणं आणि या माध्यमातून शिक्षकांनी स्वतःला सक्षम करणं हा पण एक पर्याय असू शकतो. असे सद्यस्थितीमधले पर्याय आहेत. हळूहळू यामध्ये जे धोरणात्मक निर्णय होतील त्या पद्धतीने पुढे आपल्याला सूचना कळत जाणार आहे. धन्यवाद. थैंक यू वेरी मच. अमेजिंग रिप्लाई मैम. और जस्ट वन मोर क्वेश्चन हियर. आप पेडागॉजी की बात कर रहे थे अभी. सो देयर वाज अ क्वेश्चन फ्रॉम अ प्रिंसिपल कि स्पेशल चिल्ड्रन के लिए what is the sort of pedagogy that we would be using or that is brought forth in the NEP 2020? Thank you very much, ma'am. NEP 2020 मध्ये आणि आत्ता जे NCF फाउंडेशन स्टेजचं आलेलं आहे किंवा नंतरचं स्कूल एज्युकेशनचं आलेलं आहे, 3 वर्ष वयापासून ते 18 वर्ष वयापर्यंत क्रॉस कटिंग एरियामध्ये इन्क्ल्युजन घेतलेलं आहे. आपल्या पॉलिसीचं व्हिजनच हे आहे की एक इन्क्लुझिव्ह इक्विटेबल सोसायटी तयार करणं आणि जे SDG 4चं जे आपलं गोल आहे त्याला अलाइंड ही पॉलिसी आहे. सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल 4 जे आहे. आणि त्यामुळे समता समाजामध्ये प्रस्थापित करायची असेल तर वेगवेगळ्या प्रकारचे डिस्क्रिमिनेशन्स ॲड्रेस करून आपल्याला इन्क्ल्युजन करून घेणं हे महत्त्वाचं क्रॉस कटिंग एरिया आहे. मग इन्क्ल्युजनसाठी काय करायला पाहिजे, तर याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या पेडागॉजीज दिलेल्या आहेत. अर्ली आयडेंटिफिकेशन ऑफ म्हणजे कुठलंही दिव्यांगत्व जर असेल मुलांमध्ये तर त्याचं लवकरात लवकर डिटेक्शन होण्यासाठीच्या प्रोसेसेस काय असतील, त्याचे टूल्स काय असतील, याच्यावरती ड्राफ्ट पॉलिसीमध्ये चर्चा झालेली आहे, जो 484 पानाचा 31 मे 2019ला आलेला होता. आणि याच्यामध्ये आपल्याला अर्ली आयडेंटिफिकेशन बालशिक्षणामध्येच म्हणजे वयवर्ष 3 पासून ते 6 पर्यंतच कसं करता येईल याच्यासाठीच्या काही ट्रेनिंग प्रोग्राम्ससुद्धा आपल्याला शिक्षकांचे सुद्धा घ्यावे लागणार आहेत. यामध्ये आत्ता आपण SCRTच्या वतीने 22 नोव्हेंबर 22पासून अंगणवाडी सेविकांचं प्रशिक्षण सुरू केलेलं आहे, जे ऑनलाईन ऑफलाईन म्हणजे ब्लेंडेड मोडमध्ये आहे आणि युनिलर्न या प्लॅटफॉर्मवरती आहे. 24 प्रकारचे मॉड्यूल्स आपण तयार केलेले आहेत. आणि असं प्रत्येक स्टेजमध्ये आपल्याला विचार करायचा आहे. टॉय बेस्ड पेडागॉजी, त्याच्यानंतर आर्ट इंटिग्रेटेड अप्रोच, एक्सपिरियन्शियल लर्निंग, इक्लेक्टिक अप्रोच असे आपण घेऊन त्या वयोगटानुसार आणि प्रत्येक मूल वेगळं आहे. 21 प्रकारचे दिव्यांगत्व आहेत आणि प्रमाणे या असेसमेंटच्या मेथड्स आणि पेडागॉजीच्या मेथड्स ह्या डिफाईन होत जाणार आहेत. धन्यवाद. Thank you very much. Principals, trustees, teachers, educators and all. Any more questions? We have the mic. Yes, sir. Yes. Yeah. Thank you so much. Good afternoon.
I just wanted to ask कि right now we are having aided, unaided, Gujarati medium, English medium, Marathi medium, all different sections. Again, technical school separate, special school in the sense autism and all these different kind of disabilities is a separate school. CBSE, ICSE, SSC, everything is so separate. Now will all this come under one roof, under one board? If yes, then how would we implement, and if not, then how do we go ahead with this? Panelists, which one of you would like to take this answer, to give this answer? आपण देश म्हणून जर विचार केला तर 64 प्रकारचे बोर्ड आहेत. आत्ता मॅडमनी जो प्रश्न विचारला त्यामध्ये 2-3 प्रकारचा उल्लेख केलेला आहे. पण देश म्हणून जर विचार केला तर 64 प्रकारचे बोर्ड वेगवेगळे आहेत आणि सेंट्रल मिनिस्ट्री स्तरावरती याच्यावरती काम चालू आहे. पण अजून धोरणात्मक निर्णय याबद्दल आलेला नाही. आणि म्हणजे ते झालं बोर्डच्या बाबतीमधलं उत्तर. अजून काय प्रश्न आहे तुमचा? Madam, the question was how will these boards come together and what is the future? Are you going to amalgamate them or how do we go ahead? हा ते अलाइनमेंट करण्याचं म्हणजे सेंट्रल मिनिस्ट्री स्तरावरती चालू आहे. अजून आपण त्याच्यावरती राज्यामध्ये त्याच्यावर काही काम केलेलं नाही आहे. परंतु एक आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की एडेड अनएडेड हा जो प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला तर क्वालिटी हा एक महत्त्वाचा पिलर या धोरणाचा आहे. त्याच्यामुळे क्वालिटी सुनिश्चित करणं ती कुठली तर विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या शिक्षणाची, शाळांची, शिक्षकांची, प्री सर्व्हिस टीचर ट्रेनिंगची, इन सर्व्हिस टीचर ट्रेनिंगची, ह्या सगळ्यांचं सुनिश्चिती यामध्ये केलेली आहे. आणि त्यामुळे एडेड अनएडेड कोणत्याही प्रकारच्या शाळा असतील तरी त्याच्यासाठी काही नॉर्म्स अँड स्टँडर्ड्स ठरवले जाणार आहेत. आणि कुठल्याही प्रकारचं व्यवस्थापन जरी असेल तरी प्रत्येक मुलाला गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळालंच पाहिजे. एव्हरी चाइल्ड डिझर्व द बेस्ट हे या सूत्र धरून निकष हे दोन्हीलाही सारखे असतील असं पॉलिसीमध्ये म्हटलेलं आहे. म्हणून स्कूल क्वालिटी असेसमेंट फ्रेमवर्क तयार होणार आहे आणि त्यानुसार प्रत्येक शाळा गुणवत्ता निश्चित करत आहे का हे सुद्धा बघितलं जाणार आहे. धन्यवाद. थँक्यू व्हेरी मच. Yes, ma'am, please. Looks like all the questions are coming from one side. So let's have some questions from the other sides too. Okay, I can see that hand. We'll be sending a mic across. Thank you. Yes, ma'am. नमस्कार. माझा प्रश्न असा आहे, थोड्या वेळापूर्वी मॅडम म्हणाल्या की 6वी पासून व्यावसायिक शिक्षण आहे. तर मग या व्यावसायिक शिक्षण आलंच तर मग विद्यावेतन म्हणजे स्टायपेंड पण असेल का? व्यावसायिक शिक्षणाच्या संदर्भामध्ये 10 दिवस नो बॅक डेज असावेत असं म्हटलेलं आहे. आणि या 10 दिवसामध्ये प्रत्यक्ष मुलांनी त्या व्यावसायिकांसोबत जाऊन काम करणं, आंतरवासिता करणं अशी संधी देता यावी अशी शिफारस पॉलिसीमध्ये आहे. पण स्टायपेंडबद्दल काही उल्लेख नाही. त्याच्या जशा जशा नॉर्म्स अँड क्रायटेरिया ठरतील तसं आपल्याला कळत जाईल. Yes, ma'am has all the answers. Keep the questions going. Yes, please. Could you have a mic there, please? Right side. हॅलो. Yes. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांना माझा नमस्कार. माझे खरं 3 प्रश्न होते. पहिला म्हणजे की इयत्ता 1ली ते 12वी पर्यंत आणि पुढच्या विद्यार्थ्यांसाठी पण योगा हा विषय आपल्या अभ्यासक्रमात कंपल्सरी यावा, त्याचं उत्तर आपल्या आदरणीय मॅडम यांनी दिलेलं आहे. त्यानंतर माझा दुसरा महत्त्वाचा प्रश्न होता की आपल्या विद्यार्थ्यांना प्रॅक्टिकल नॉलेज मिळावं याकरिता जे साहित्य लागणार आहे ते कसं उपलब्ध होईल, त्याचं उत्तरही आपले सर्वांचे लाडके आमदार, शिक्षक आमदार आदरणीय म्हात्रे सर यांनी दिलेलं आहे. पण तरीही याचंही उत्तर आपल्याला शासनाकडून मिळालं तर खूप बरं होईल. आणि माझा महत्त्वाचा आणि विद्यार्थ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा प्रश्न आहे की इयत्ता 6वी पासून कोडिंग लँग्वेज येणार असं आम्ही ऐकलेलं आहे, तर ते खरंच आहे का? ते इयत्ता 6वी पासून जे विद्यार्थ्यांना कंपल्सरी असणार आहे का? आणि त्यासाठी आम्हाला शिक्षकांना मार्गदर्शन मिळणार आहे का, ट्रेनिंग मिळणार आहे का? Once again, ma'am,
Thank you. पहिले दोन जे प्रश्न आहेत ज्याचे उत्तरं मिळालेले आहेत असं आपण म्हटलेलं आहे, परंतु माननीय मंत्री महोदय या ठिकाणी आहेत आणि हा महत्त्वाचा मुद्दा आहे की शिक्षणामधली गुंतवणूक वाढवण्याची गरज आहे. 64-66चा कोठारी आयोग आला आणि त्यांनी सांगितलं की शिक्षणावरती गुंतवणूक जी आहे ती 6% व्हावी. 68चं जे पहिलं धोरण आपल्या स्वातंत्र्यानंतरचं शिक्षण धोरण आलं त्यामध्ये सुद्धा ही 6% गुंतवणूक असावी हे अधोरेखित केलं गेलं. 86च्या धोरणामध्ये सुद्धा 6% म्हटलं गेलं आणि इतक्या 34 वर्षानंतर हे तिसरं धोरण आलेलं आहे आणि यामध्ये सुद्धा GDPच्या 6% गुंतवणूक शिक्षणावरती असावी ही शिफारस आहे. आणि वस्तुस्थिती जर आपण बघितली तर 2.7% गुंतवणूक आपल्याला दिसून येते आणि फिनलंडसारखा जर देश बघितला तर तिथे त्यांनी 7.2% आहे. असं वेगवेगळ्या देशांमध्ये आपल्याला दिसून येतं. मुळांमध्ये भौतिक सुविधा मिळणं, इन्फ्रास्ट्रक्चर सुस्थितीत असणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि त्याच्याबरोबर ॲकॅडमिक गोष्टी साध्य करता येणं हे सोपं जातं. ते असेल तरच आम्ही हे करू शकतो असा मुद्दाच नाही आहे, पण असेल तर अधिक चांगल्या पद्धतीने होऊ शकतं. आणि इतर कुठले पर्याय आहेत इन्फ्रास्ट्रक्चर उभे करण्याचे, CSRच्या माध्यमातून, समाज सहभागामधनं, विद्यांजली पोर्टलवरनं, हे सगळे पर्याय आपण आधी विचारात घेतलेले आहेत आणि या माध्यमामधनं आपण ह्युमन रिसोर्सेस आणि भौतिक साधन सुविधा या दोन्हीसाठी प्रयत्न करू शकतो. हेकमन यांचं एक संशोधन आहे आणि हेकमन हे नोबल लॉरिएट आहेत हे आपल्याला माहिती आहे, इकॉनॉमिस्ट आहेत आणि त्यांनी हे सांगितलं आहे की बालशिक्षणामध्ये आपण जेवढी गुंतवणूक वाढवू तेवढं आपल्या उद्याच्या समाजातील समस्या कमी होणार आहेत आणि आपला अपवर्ड मोबिलिटी ज्याला आपण म्हणतो ती आपली वाढती राहणार आहे. प्रत्येक व्यक्ती उत्पादनक्षम होण्यासाठी याची मदत होणार आहे आणि म्हणून बालशिक्षणामधली गुंतवणूक जितक्या लवकर आपण वाढवू, त्याचं गुणवत्तापूर्ण बालशिक्षणाचं सार्वत्रिकीकरण जितक्या लवकर आपण करू शकू तितक्या लवकर या पुढच्या ज्या सगळ्या समस्या आपल्याला निर्माण झालेल्या दिसतात त्या सगळ्या आपण कमी करू शकणार आहोत आणि म्हणून आर्थिक गुंतवणूक वाढवण्याची गरज या ठिकाणी अधोरेखित करण्यात येत आहे. धन्यवाद. कोडिंगचा जो मुद्दा होता त्या कोडिंगच्या संदर्भामध्ये निश्चितपणे प्रशिक्षण हे होणार आहे. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था पुणे यांच्यामार्फत हा आपण पथदर्शी अभ्यास करत आहोत आणि त्या ठिकाणी काही शिक्षकांचं ट्रेनिंग सुद्धा सुरू केलेलं आहे. धन्यवाद. थँक्यू व्हेरी मच मॅम. कोडिंगच्या संदर्भात आपण ॲमेझॉन कंपनीशी करार केलेला आहे आणि ते आपल्या CSR मधून महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना कोडिंगच्या संदर्भातली माहिती देणार आहेत आणि त्यांचं प्रशिक्षणसुद्धा करणार आहेत आणि ह्या प्रक्रियेला सुरुवात झाली. काही जिल्हे त्यांनी भेट दिलेली आहे, लवकरच इतर जिल्ह्यांना ते भेट देतील. थँक्यू. Would anybody else want to ask a question? Yes. You've got the mic, ma'am. Yeah. Thank you so much, sir. I am Dr. शिल्पा जेजुरकर आणि आजचा हा प्रश्न विचारणार आहे तो केसरकर साहेबांनाच विचारणार आहे की आपण भरपूर स्किल एज्युकेशनबद्दल बोलतोय, कौशल्य विकासाबद्दल बोलतोय NEP मध्ये, पण आपण फक्त कोडिंगपासूनच का सुरुवात करतोय? कारण भारत देश हा आपला भरपूर स्किल देश होता एकेकाळी आणि आता आपल्याकडे फक्त 2% लोकच आहेत जे स्किल्ड आहेत कम्पेअर्ड टू नॉर्थ कोरिया किंवा चायना. तर आपण कोडिंगच असा हा का घेतला आहे की म्हणजे ज्याच्यातच मुलांनी स्किल एज्युकेशनमध्ये भर दिला पाहिजे? आपल्याकडे इतरही व्यवसाय आहेत जसे कार्पेंट्री आहे आणि जर आपली ही शिक्षा प्रणाली आहे जी आता नवीन शिक्षा प्रणाली आहे ही जर फिनलँड एज्युकेशन सिस्टमवरती जर आधारित घेतली असेल तर त्यांच्याकडे जे स्किल एज्युकेशन आहे ते इंडस्ट्री ओरिएंटेड आहेत. ती लोक मुलांना मेटलर्जी शिकवतात कारण त्यांच्याकडे शिप बिल्डिंग इंडस्ट्री आहे. तर आपण पण असंच काही स्किल एज्युकेशन सुरू केलं जेणेकरून त्यांना लवकरात लवकर स्वतः इंडिपेंडंट होता येईल. तर अलॉंग विथ कोडिंग म्हणते मी, नुसतं कोडिंग घेऊ नका असं नाही म्हणत आहे, पण कोडिंग रोबोटिक्सच्या ऐवजी सुद्धा आपल्याकडे इतर स्किल विषय आहेत ज्याच्यात आपले शिक्षकही असतील ज्यांना माहिती असेल ह्या विषयाची आणि त्यांच्यापासून आपण हे सुरुवात केलं तर जसं गार्डनिंग आहे, शेतीकाम आहे, थोडे छोटे छोटे व्यवसाय आहेत जे आपणही स्वतः काही घरी करू शकतो. स्त्रिया ज्या स्त्री शिक्षक आहेत त्यांनी स्वयंपाक करणं, छोटे छोटे कामं करणं मुलांना शिकवलं. जे आपण पाहिलं की
आता पॅन्डेमिकमध्ये भरपूर मुलांना त्रास झाला, त्यांना शिकवताच येत नव्हतं अन्न, जे बाहेर मुलं अडकली होती. तर असे छोटे छोटे आपण जर स्किल सुरू केले आणि मग पुढे आपण कोडिंगवर गेलो, कारण 8वी 9वीच्या वयातल्या मुलांना कोडिंग जास्त पटकन समजेल, तर ते मला वाटतं खूप जास्त उपयोग पण होईल आणि आहे त्या आपल्या शिक्षकांच्या मदतीनेच आपण हे सुरूही करू शकू. थँक्यू. आपण कोडिंगच्या संदर्भात प्रश्न विचारला होता म्हणून मी तुम्हाला कोडिंगच्या संदर्भात सांगितलं. असाच करार आपण HCL बरोबर केलेला आहे. HCL मधून साधारण जी मुलं ट्रेन होतील त्या 15,000 मुलांना थेट नोकऱ्या उपलब्ध होणार आहे. 1 वर्षाचं ट्रेनिंग इन हाऊस ते देतील. तसाच करार टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सेस बरोबर सुद्धा केलेला आहे. ही प्रक्रिया सातत्याने सुरू आहे आणि आम्ही जे एक प्लॅनिंग केलेलं आहे, कालच माझी मीटिंग झाली की आम्ही एक मोठं स्किल डेव्हलपमेंट सेंटर हे वरळी मुंबईला बांधतो आहे आणि जे स्टेट ऑफ द आर्ट ट्रेनिंग सेंटर असेल, परंतु आपली जी काय कल्पना आहे ही प्रत्यक्षात याला फार वेळ लागणार नाही. आमचा एक कृषी खात्याबरोबर करार होतो आहे, ज्याच्यामध्ये कृषीच्या संदर्भातली माहिती विद्यार्थ्यांना कशी द्यायची एवढंच नाही तर प्रात्यक्षिक करण्यासाठी जे आवश्यक आहे, आपण ज्याला परसबाग म्हणतो किंवा इतर छोटे छोटे एक्सपेरिमेंट करण्यासाठी जे बियाणं लागेल आणि इतर सामग्री लागेल ही सुद्धा देण्याची तयारी कृषी विभागाने दिलेली आहे. आपण म्हटलेली वस्तुस्थिती आहे की वेगवेगळ्या स्किल्स शिकवल्या गेल्या पाहिजे आणि एक खूप महत्त्वाचा विषय आहे व्होकेशनल ट्रेनिंग आणि तो खूप व्हास्ट सब्जेक्ट आहे आणि त्याच्यावर निर्णय घेत असताना ज्याच्यामध्ये रोजगार क्षमता आहे असं सगळं स्किल डेव्हलपमेंट घेतलं जाईल. मी माझ्या भाषणाच्या दरम्यान सांगेनच आपल्याला, परंतु व्होकेशनल ट्रेनिंगचं महत्त्व जगामध्ये एवढं आहे की भारत जर सर्वात तरुण देश होणार असेल तर आपल्याला त्यांना सगळ्या स्किल्स द्यायला लागतील. त्या हेल्थमधल्या स्किल्स द्यायला लागतील, ते इलेक्ट्रिसिटी असेल तर इलेक्ट्रिशियनचं स्किल द्यायला लागेल, AC च्या संदर्भात असेल तर AC मॅकॅनिकचं स्किल द्यायला लागेल, कार्पेंटरचं द्यायला लागेल, वेगवेगळ्या स्किल्स आहेत. परंतु एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की रिसेंटली मी एका जर्मन डेलिगेशनची भेट झालेली होती आणि मुंबईचा सुद्धा पालकमंत्री आहे आणि स्टुटगार्ट नावाच्या शहराशी मुंबईचं टायअप आहे, तसंच पुण्याचं सुद्धा आहे आणि विशेषतः जर्मनीचं आपलं टायअप असण्याचं कारण असं आहे की मोठ्या प्रमाणात ऑटोमोबाईल इंडस्ट्री ही सुद्धा जर्मन ऑटोमोबाईल इंडस्ट्री ही महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला एक गोष्ट सांगितली पाहिजे की या एका वर्षामध्ये सध्या त्यांना 4 लाख मॅनपॉवर पाहिजे, स्किल्ड मॅनपॉवर. म्हणजे केवढी मोठी डिमांड आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. परंतु आपण असं गृहीत धरतो की इंग्रजी ही प्रत्येक देशामध्ये बोलली जाते, पण ही वस्तुस्थिती नाही. तुम्ही जर्मनीमध्ये गेला तर बहुतांश लोकांना इंग्रजी येत नाही. फ्रान्समध्ये गेला तर तिथं फ्रेंचमध्येच बोललं जातं. 90% लोकांना इंग्रजी येत नाही. तुम्ही रशियामध्ये गेला तर 95% लोकांना इंग्रजी येत नाही अजिबात. आपली चुकीची कल्पना आहे. म्हणजे फ्रान्समध्ये तुम्ही जर रस्ता विसरला तर ते तुम्हाला उत्तरसुद्धा नाही देणार. अशी परिस्थिती जगभरामध्ये आहे. आपण इंग्रजीच्या गुलामगिरीमध्ये आहोत, कारण इंग्रजांनी आपल्यावर राज्य केलं. इंग्रजी ही इंटरनॅशनल कम्युनिकेशनची लँग्वेज आहे, ती प्रत्येक देशाची लँग्वेज नाही. आणि कुठलाही देश जो प्रगतिशील आहे त्याने इंग्रजीमध्ये संशोधन केलेलं नाही आहे. संशोधनाला भाषा नसते, गणिताला भाषा नसते, सायन्सला भाषा नसते. सायन्स हे सायन्स असतं आणि म्हणून या मानसिक गुलामगिरीमधून बाहेर पडण्याची आता वेळ आलेली आहे. मुलांना सर्वात लवकर आकलन काय होतं तर ते आपल्या मातृभाषेमध्ये होतं आणि त्याच्यामुळे या वर्षीपासून इंजिनिअरिंगचं शिक्षण हे मराठीमधून दिलं जाणार आहे. अनेक लोकांना जे वाटतं की आम्ही मराठी शाळेमध्ये गेलो म्हणजे आम्हाला पुढच्या डेव्हलपमेंटचा स्कोप नाही, तर ही अत्यंत चुकीची कल्पना आहे. त्याच्या पुढच्या वर्षी मेडिकल सायन्ससुद्धा मराठीमध्ये कन्वर्ट केलं जाणार. फक्त मराठीमध्ये नाही, नॅशनल एज्युकेशन पॉलिसी ही कुठल्या स्टेटपुरती मर्यादित नाही, ती सर्व राज्यांसाठी आहे. म्हणजे तो कर्नाटकमध्ये राहत असेल तो कन्नडमध्ये होईल, पण कन्नडमध्ये सायंटिस्ट होऊ शकतो ना. रशियाचे सायंटिस्ट त्यांच्याकडे बेस्ट ऑफ द स्पेस टेक्नॉलॉजी आहे, पण त्यांना इंग्रजी कुठे येतं? अजिबात इंग्रजी येत नाही. आणि त्याच्यामुळे या गैरसमजातून आपल्याला बाहेर पडलं पाहिजे. आणि आम्ही ज्यावेळेला एज्युकेशन पॉलिसी ठरवण्यासाठी बसू, अजून काही संपूर्ण परिपूर्ण झालेलं नाही आहे. स्ट्रक्चर बदललं आहे,
मग त्या स्ट्रक्चरला आपण कसं अकॉमोडेट करून घ्यायचं हा भाग असला तरी शिक्षणाचं वेगवेगळे जे पॅरामीटर्स आहेत त्याच्या बाबतीत काय काय करायचं, व्होकेशनल ट्रेनिंगच्या बाबतीत काय काय करायचं, हे तुम्हा सर्व तज्ज्ञांशी विचारविनिमय करूनच आम्ही ठरवणार आहोत. शेवटी ज्याला डिमांड आहे तेच मुलांना शिकवलं पाहिजे. आतापर्यंत शैक्षणिक संस्था किंवा ग्रॅज्युएशन हे बेरोजगारांचे तांडे निर्माण करणाऱ्या संस्था होत्या. आपण BA करतो, आपण BCom करतो, आपण BSc करतो, त्यातल्यामधले BSc झालेला मुलगासुद्धा बँकेमध्ये लागतो, BCom झालेलाच प्रत्येक वेळेला बँकमध्ये लागतो असं काय नाही. BA झालेला प्रत्येक मुलगा प्रोफेसर किंवा टीचर होऊ शकतो असं बिलकुल नाही आहे. आणि त्याच्यामुळे आपल्याला फोकस्ड जे एज्युकेशन घेतलं पाहिजे त्याच्या संदर्भातल्या पंतप्रधान महोदयांची जी स्वप्न आहेत ती स्वप्न आपल्या देशासाठी आहेत. आपला देश बलवान झाला पाहिजे आणि जर तो यंगेस्ट नेशन इन द वर्ल्ड असेल तर जगातली ट्रेंड मॅनपॉवर ही आपल्या देशातून वेगवेगळ्या देशांना गेली पाहिजे. आणि ज्या ज्या शिष्टमंडळांना मी भेटलो, कारण याच्याकडे मी एक वेगळ्या दृष्टीने बघतो, त्या कंट्रीने आम्हाला सांगितलेले की बेस्ट ऑफ द मॅनपॉवर ही भारतातून काय येते तर ते इंडियन कल्चर आहे लोकांना सर्व्हिस देण्याचं. आणि ते कल्चर आपल्या स्टुडंटमध्ये असतं, आपल्या लोकांमध्ये असतं, सेवा करण्याची वृत्ती भारतीयांमध्ये असते. आणि त्याच्यामुळे तुम्ही एक लक्षात घेतलं पाहिजे की आपण जर प्रत्येक गोष्टीला टेक्निशियन लागतात. तुम्हाला सर डायलिसिस आता सगळ्यात जास्त घेतलं जातं, डायलिसिसला टेक्निशियन लागतो, अनेक गोष्टीला टेक्निशियन लागतात. त्याला नॉट नेसेसरी की तिथं डॉक्टर लागतो. आणि त्याच्यामुळे डॉक्टर्स तर तयार करायचेच आहेत, पण हे टेक्निशियनसुद्धा जे वेगवेगळे आहेत, प्रत्येक तुम्हाला जर MRIचं मशीन चालवायचं असेल टेक्निशियन लागतो, तो टेक्निशियन आपली मुलं असू शकतात. हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. आणि आपण पूर्ण ट्रेनिंग त्यांना नाही देऊ शकत, पण बेसिक्स आपण दिल्या तर मग त्यांना 1 वर्षाच्या काळ जर ते बाहेर शिकले तर ते तयार होऊ शकतात. हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्री सगळ्यात जास्त बूम सध्या भारतामध्ये हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीजला आहे. मग हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमधल्या किती मुलांना आपण तयार करू शकलो. तो काही फार कठीण कोर्स नाही आहे. डिग्निटी ऑफ लेबर म्हणजे काय असतं हे लोकांनी यात अगोदर शिकलं पाहिजे आणि तुम्ही मुलांना शिकवलं पाहिजे असं मला स्वतः शिक्षण मंत्री म्हणून वाटतं. आपल्याकडे कुठलंही काम करताना आपल्याला कमीपणा वाटतो, हे परंपरागत आपल्यामध्ये आलेलं आहे. ते आपल्याकडे प्यून ही कन्सेप्ट आहे, जगभरामध्ये प्यून ही कन्सेप्टच नाही. आणि त्याच्यामुळे भारतीय जी मानसिकता आहे त्याच्यामध्ये जर कुठे कमतरता असेल तर ती भरून काढलीच पाहिजे. परंतु भारतीय जे ज्ञान आहे त्या ज्ञानाचा अभिमान सुद्धा ठेवला पाहिजे. आणि ते ज्ञान पुन्हा एकदा कसं रिजिनोवेट करता येईल हे तुम्ही बघितलं पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की ज्यावेळेला इंग्रजीची पहिली शाळा इंग्लंडमध्ये झाली त्यावेळेला भारतामध्ये युनिव्हर्सिटीज होत्या. मग आपण शिक्षण व्यवस्थेमध्ये कुठे कमी पडलो याचंसुद्धा ॲनालिसिस करायची गरज आहे. अनेक वेळेला त्याच्याकडे वेगळ्या दृष्टीने लोक टीका करतात की हे तुम्ही काहीतरी वेगळं करताय, तुम्ही कुठल्या तरी एका विशिष्ट धर्मासाठी करता. असं बिलकुल नसतं. भारत ही संस्कृती आहे. भारत हे नॉलेजचं भांडार आहे. आणि मग ते नॉलेजचं भांडार कसं असतं याचंच आपण डोळसपणे बघितलं पाहिजे. आणि त्याच्यामध्ये आपण किती इन्क्लूड करू शकतो आणि किती इन्क्लूड करू शकत नाही हे तज्ज्ञांनी ठरवायचं आहे. मुलांची मानसिकता कशी आहे याचं परीक्षण करण्यासाठी आम्ही एजन्सीज नेमतो आहे. त्या मुलांच्या मानसिकतेबद्दल आपण विचार करत असताना ती कुठल्या विषयामध्ये कच्ची आहेत. उदाहरणार्थ आपण नेहमी म्हणतो की लँग्वेज, मॅथमॅटिक्स आणि सायन्समध्ये आपली मुलं कमी पडतात. मग त्याच्यावर भर द्यायचा असेल तर तो भर देत असतानाच मुलांना आता लहान लहान मुलांना ज्यावेळेला आपण शिकवणार त्यावेळेला एक वेगळी शिक्षण पद्धती अशी असायला लागेल की जे इंटरेस्टिंग खेळाच्या माध्यमातून त्यांना शिकवायला लागेल. दुसरं असं आहे की त्यांच्या मेंदूवर किती ताण द्यायचा हे समजण्यासाठी आपल्याला काही बालमानसोपचार तज्ज्ञ असतात किंवा याच्यामधले पेडियाट्रिशियन असतात. तर आपण वेगवेगळे जे करार केले त्याच्यामध्ये पेडियाट्रिक असोसिएशन ऑफ इंडिया बरोबर सुद्धा करार केलेला आहे. त्याच्यामुळे असं म्हणण्याचं कारण नाही की आपण ह्या सगळ्याची तयारी करत नाही आहे. शेवटी जे पेडियाट्रिक असोसिएशनचे मेंबर असणार ते का आपल्याकडून फीज घेत नाही आहेत, परंतु एक राष्ट्रीय कर्तव्य म्हणून ते हे सर्व करतायत. आणि म्हणून हे एक चॅलेंज आहे. आणि हे चॅलेंज स्वीकारण्याचं ज्ञान कोणामध्ये आहे? तुमच्यामध्ये आहे. पण ज्ञान वेगवेगळ्या तऱ्हेचं जर दिलं तर ते भरकटलेलं ज्ञान होईल. मी आता अशा सूचना दिलेल्या आहेत की जे जे प्रयोग आपण करतो शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये त्याचं पुढे काय झालं, ज्या लोकांना आपण ट्रेनिंग दिलं
उदाहरणार्थ मुलांची मानसिकता तपासून घेण्यासंदर्भातलं ट्रेनिंग हे आम्ही श्यामची फाउंडेशन नावाच्या संस्थेला दिलेलं होतं. मग ते जे ट्रेन झालेले टीचर्स आहेत त्यांना दुसरा कुठला तरी विषय असेल तर त्यांना पुन्हा ट्रेनिंग द्यायला सुरुवात करतात दुसऱ्या टीचर्सना. असं होता कामा नये. जे लोक शिकलेले आहेत त्यांना अधिकचं ज्ञान देऊन आपल्याला त्यांना तयार करायला लागेल. आणि आपल्याला दुसरी गोष्ट लक्षात घ्यायला लागेल की आपलं टीचरचं जे एज्युकेशन असतं ते आपण कशामधून घेतो. आपण BEd करतो, MAd करतो, परंतु हे सुद्धा आता मल्टीटास्क होण्याची आवश्यकता आहे. मी फक्त गणितच शिकवणार, मी फक्त सायन्सच शिकवणार, मी अमुकच शिकवणार, या मानसिकतेतून बाहेर पडण्याचं आता वेळ आलेली आहे की ज्यावेळेला मी BCom असेल तर BComमधलं प्रत्येक विषय मला कळला पाहिजे. मला इकॉनॉमिक्स म्हणजे काय ते कळलं पाहिजे, स्टॅटिस्टिक्स म्हणजे काय ते कळलं पाहिजे, कारण त्याच्यासाठी मला डिग्री दिलेली आहे ना. मी BSc असेल तर मला फिजिक्स म्हणजे काय, केमिस्ट्री म्हणजे काय, प्रत्येक गोष्ट कळली पाहिजे. किंवा मी जर BA असेल तर मला सगळ्या लँग्वेजेस कळल्या पाहिजे. सध्याच्या शिक्षण पद्धतीप्रमाणे सांगतो. नंतरच्या शिक्षण पद्धतीमध्ये आपण लिबर्टी त्यांना दिलेली आहे की कुठला विषय कोणी घ्यावा तो. परंतु आजचं सुद्धा जे शिक्षण आहे जे आपण टीचर्सना देऊन त्याच्यामधून टीचर्स तयार करतो त्याच्यामध्ये सुद्धा मोठे बदल करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्र्यांच्या बरोबर माझी बैठक होणार आहे. त्यावेळेला आम्ही त्याच्यामध्ये काही निर्णय घेऊ. कारण शेवटी सिस्टम बदलत असताना त्या सिस्टमशी आपल्या एज्युकेशनच्या ज्या सिस्टम आहे, कारण मुलांना शिकवणार कोण, टीचर्स शिकवणार. आणि टीचर हा सर्वोत्कृष्ट आहे आपल्या भारतामधला आणि त्याला अधिकसुद्धा एफिशियंट बनवलं पाहिजे. तर काही गोष्टी नव्याने सुद्धा आपल्याला शिकायला लागतील. आणि म्हणून ह्या सगळ्याची तयारी आपल्याला न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या संदर्भात करायला लागेल. आणि हे करत असताना तज्ज्ञांच्या वेगवेगळ्या समित्या होतील. परंतु प्रत्येक गोष्ट लांबणीवर टाकून चालत नाही. सुरुवात ही झालीच पाहिजे. सुरुवात झाल्यानंतर हळूहळू त्याच्यामधून सुधारता येईल. परंतु सुरुवात करणारं राज्य पहिलं महाराष्ट्र राज्य असावं असं मला स्वतःला सुद्धा वाटतं. आणि त्या दृष्टीने आपण निम्मा भाग तरी आता इम्प्लिमेंट केला, पुढच्या वर्षी आणि निम्मा करू, काही हरकत नाही. परंतु चॅलेंज सगळ्यांनी मिळून स्वीकारलं पाहिजे. ते एक मोठं चॅलेंज आहे पुढची पिढी घडवण्याचं. आणि पुढची पिढी ही संस्कारक्षम तर असलीच पाहिजे, पण त्याच्याचबरोबर काम करण्यासाठी जगभरामध्ये किंबहुना पुढच्या काळामध्ये जी लोक परदेशामध्ये जातील त्यांना त्या राष्ट्राच्या भाषा शिकवणं, तिथल्या वेगळ्या टेक्नॉलॉजीज असतील तर त्या टेक्नॉलॉजीज शिकवणं, असं खूप मोठं चॅलेंज हे तुम्हा सर्वांच्या समोर असणार आहे. आणि म्हणून आपण अनेक वेळेला सांगितलं की आपल्यामध्ये कोऑर्डिनेशन होत नाही. मग ते सेंट्रल बोर्ड असेल, इंटरनॅशनल बोर्ड असेल, स्टेट बोर्ड असेल, कोऑर्डिनेशन होत नाही ही वस्तुस्थिती आहे. परंतु याच्यामध्ये सरकारला स्वतःचे अधिकार वापरायला लागतात. शेवटी इंटरनॅशनल बोर्डची शाळा जरी एस्टॅब्लिश करायची असेल परमिशन आम्हीच देतो शिक्षण खातं म्हणून. CBSE करायची असेल परमिशन आम्हीच देतो, त्यांचं रिन्युअलसुद्धा आम्हीच करत असतो. अनेक वेळेला लोक विसरलेत की बेसिक डिपार्टमेंट हे एज्युकेशन डिपार्टमेंट आहे. आम्ही जणू काय स्वतंत्र आहोत. अशाच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये आज कारभार सुरू आहे. आम्ही लवकरच एक समिती नेमतो आहे. इतर काही प्रश्न आहेत, पालकांचे, शाळांचे, संस्थांचे प्रश्न आहेत, ते हँडल तर होतीलच. परंतु कशा रीतीने शिक्षणामध्ये कोऑर्डिनेशन करायचं हा सुद्धा अंकुश हा असायला लागतो. आणि तो असल्याशिवाय एज्युकेशन सिस्टम याच्यामध्ये कोऑर्डिनेशन राहणार नाही. म्हणून तुम्ही विचारलेला प्रश्न बरोबर आहे. आणि म्हणून हे करत असताना सर्वांना विश्वास घेतला पाहिजे. CBSE बोर्डाला विश्वासामध्ये घेतलं पाहिजे, केंद्र शासनाशी बोललं पाहिजे, इंटरनॅशनल बोर्डचे जे त्यांचे ऑफिस बेअरर्स असतील त्यांच्याशी बोललं पाहिजे. बेसिक कोऑर्डिनेशन राहिलंच पाहिजे, नाहीतर एज्युकेशन पॉलिसी आयसोलेटेड चालू शकत नाही. आणि म्हणून मला असा प्रश्न आला होता की CBSEच्या ज्या परीक्षा असतात किंवा इंटरनॅशनल बोर्डच्या परीक्षा असतात त्यांना मराठी कंपल्सरी आहे, परंतु 9वी 10वीची मराठी अचानक मुलं शिकू शकतील का? त्याचं उत्तर नाही असं आहे. मग ते नाही असेल तर केवळ मराठी भाषेचा मी मंत्री आहे म्हणून ते कंपल्शन करून चालणार नाही. त्यांना आम्ही 2 वर्षापुरतं गुणांच्या बेसिसवर तो विषय घेण्याची परवानगी दिलेली. त्याचा अर्थ असा नाही की परमनंटली ही सुविधा राहील. आणि त्याच्यामुळे प्रॅक्टिकल अप्रोच घ्यायला लागेल. तो अप्रोच घेण्याची शासन म्हणून आमची तयारी आहे आणि ती आम्ही दाखवलेली आहे. आणि मी तुम्हाला एकच सांगू इच्छितो की टीचर्सचे जे काय प्रॉब्लेम असतील ते लगेच सोडवावे की जेणेकरून टीचर्स कुठे
टेन्शनमध्ये राहता कामा नये. जे टीचर टेन्शनमध्ये असतील ते क्वालिटी एज्युकेशन देऊ शकणार नाही, कारण त्यांच्यावर क्वालिटी एज्युकेशन अवलंबून आहे. म्हणून महाराष्ट्र शासनाने, आमचे मुख्यमंत्री महोदय आहेत, उपमुख्यमंत्री महोदय आहेत, सगळ्यांनी असा निर्णय घेतला, आम्ही सगळ्यांनी मिळून, की अगोदर हे प्रश्न सोडवून टाका. आणि ते प्रश्न सोडून आम्ही सर्व जे टीचर्स होते त्यांना मेन स्ट्रीममध्ये घेतलेलं आहे. आता ते मेन स्ट्रीममध्ये घेतल्यानंतर आपल्याला अधिकचे जे काम करायचं आहे ते काम करायला सर्वांनी सज्ज राहिले पाहिजे. प्रश्न अनेक असतात, परंतु त्या प्रश्नांपुरतं आपण अडकून राहिलो तर आता सर्व शिक्षकांच्या संघटना असतील त्यांनीसुद्धा एज्युकेशन हाच फोकस एज्युकेशनवरच केला पाहिजे. आणि तसा तो केल्याशिवाय पुढचं शिक्षणाला दिशा मिळू शकणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून क्वालिटी एज्युकेशन द्यायचं असेल तर ती जबाबदारी सगळी तुम्हासारख्या विद्वान लोकांची आहे. आमची जबाबदारी काय असते की आम्ही तुम्हाला जे रिक्वायर इन्फ्रास्ट्रक्चर देऊ शकतो. समजा स्कूलचं इन्फ्रास्ट्रक्चर खराब असेल तर ते इन्फ्रास्ट्रक्चर कसं इम्प्रूव्ह करायचं याच्यावर आमची योजना सुरू आहे. पुढच्या काळामध्ये ॲडप्ट अ स्कूल नावाची एक स्कीम आम्ही आणतो. अजून मी चर्चा केलेली नाही, चर्चा केल्यानंतर आम्ही त्याच्यावर काम करू. परंतु CSRचा पैसा हा शिक्षण क्षेत्राकडे मोठ्या प्रमाणात देण्यात येतो, परंतु तो डायव्हर्स्ड वेमध्ये वापरला जातो. त्याच्याऐवजी कंपन्यांनी स्वतःची स्कूल ॲडॉप्ट केली आणि स्वतः त्या एज्युकेशनची जबाबदारी घेतली तर क्वालिटी इन्फ्रास्ट्रक्चर ते देऊ शकतील. आणि त्याच्याचबरोबर टीचिंग व्यवस्थित आहे की नाही याच्यासाठी सुद्धा त्यांची काय कॉन्ट्रीब्युशन असेल तर तीसुद्धा ते देऊ शकतील. पुढच्या काळामध्ये आम्ही इंटरॅक्टिव्ह टेलिव्हिजन्स, म्हणजे ज्याला आपण त्याच्यामध्ये कॉम्प्युटर तर असतोच, म्हणजे इंटरॅक्टिव्ह टेलिव्हिजन आपल्याला माहिती आहे, तर ते सुद्धा प्रत्येक शाळेमध्ये कसं असेल याची आम्ही काळजी घेणार आहोत. तुमच्या शाळेंच्या ज्या सगळ्या परमिशन्स असतील, तिथल्या मुलांचे रेकॉर्ड असेल, सगळी ऑफिस सिस्टम बसवण्याचा आम्ही टेंडर काढलेला आहे. याचा कंट्रोल रूम पुण्याला कमिशनर ऑफिसमध्ये असणार आणि तिथले प्रत्येक मुलाची तिथं नोंद असणार. त्या मुलाची प्रोग्रेस काय होते हे मॉनिटरिंग केलं जाणार. हा खूप मोठा कार्यक्रम आहे. 2 कोटी मुलांची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि म्हणून अनेक नवीन निर्णय पुढच्या महिन्याभरामध्ये घेतले जातील. मे महिन्यामध्ये मी इंटरनॅशनल कॉन्फरन्सला लंडनला जातो आहे. तिथे जगभरामधले सगळे एक्सपर्ट्स असतील आणि मग त्याच्यापूर्वी भारतातल्या ज्या सर्वोत्कृष्ट काम करणारे राज्य आहेत, ज्याच्यामध्ये राजस्थान आहे, ज्याच्यामध्ये गुजरात आहे, ज्याच्यामध्ये केरळ आहे, ज्याच्यामध्ये पंजाब आहे, सगळीकडच्या एक्सपर्ट लोकांना, म्हणजे तिथले जे ऑफिसर्स आहेत त्यांना आम्ही महाराष्ट्रामध्ये बोलवलं आहे. महाराष्ट्राची टीम ऑलरेडी मी पाठवलेली होती ह्या वेगवेगळ्या राज्यामध्ये. त्यांच्या बेस्ट प्रॅक्टिसेस काय आहेत त्या बेस्ट प्रॅक्टिसेस आपल्याला ॲडॉप्ट केल्या पाहिजेत. परंतु एकदाच ह्याच्यावर चर्चा झाली पाहिजे. जे काय निर्णय घ्यायचा तो एकदाच फ्रीज झाला पाहिजे आणि त्याच्यानंतर मात्र त्याच्यात कुठलाही बदल होता कामा नये, नाहीतर शिक्षणाचा खेळ खंडोबा होईल. आणि म्हणून चांगल्यात चांगलं महाराष्ट्राला द्यायचं आहे, परंतु हे करत असताना आपण सुद्धा शिकण्याच्या प्रक्रियेमध्ये गेलं पाहिजे. दुसऱ्याने एखादी गोष्ट चांगली केलेली असेल तर ती आपण स्वतः शिकून घेतली पाहिजे. आणि म्हणून महाराष्ट्राचा ज्याचा तुम्ही उल्लेख केला 3-4 तऱ्हेच्या शाळा आपल्याकडे आहेत. त्याच्यामध्ये एक शाळा आहे त्या स्वतःच्या गव्हर्नमेंटच्या शाळा आहेत, मोठ्या प्रमाणात ग्रँटेबल स्कूल आपल्याकडे आहेत आणि तिसऱ्या आहेत त्या सेल्फ फायनान्सच्या स्कूल आपल्याकडे आहेत. आणि त्याच्यामुळे आपल्याला हे बघायला लागेल की आपण शाळेतली मुलं जी 7वीपर्यंतची आहेत त्यांना रोबोटिक्सची किट देणार किंवा त्यांना आपण कॉम्प्युटर सायन्सची किट देणार, परंतु जे माध्यमिकमध्ये शिकत आहेत ते मात्र प्रायव्हेट स्कूल आहेत म्हणून त्यांना ह्या सुविधापासून वंचित ठेवायचं का, हा सुद्धा एक मोठा प्रश्न महाराष्ट्रासमोर आहे. कारण महाराष्ट्राचं एकमेव राज्य आहे की ज्याचा बराचसा पैसा हा ग्रँटेबल स्कूलना ग्रँट डेटामध्ये जातो. आणि तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल, मी फायनान्सचा सुद्धा मंत्री होतो, MS फायनान्स होतो. आपला पगाराचं बिल आहे 1,42,000 कोटी रुपये. त्याच्यामध्ये सगळीच्या सगळी डिपार्टमेंट येतात. पोलीससारखं मोठं डिपार्टमेंट आहे त्याच्यामध्ये 2 लाखापेक्षा जास्त कर्मचारी आहेत. RDD सारखं मोठं डिपार्टमेंट येतं ज्याच्यामध्ये सुद्धा लाखोच्या घरामध्ये कर्मचारी आहेत. पण त्यांचा सगळ्यांचा मिळून पगार आहे 1,42,000 कोटी आणि एकट्या शिक्षकांची सॅलरी आहे 66,000 कोटी महाराष्ट्रातल्या. आणि त्याच्यामुळे कशा तऱ्हेने हा गाडा चालवत असताना थोडा जरी फरक इथं तिथं झाला तर महाराष्ट्राचा एंटायर बजेटवर त्याचा परिणाम होत असतो. आणि त्याच्यामुळे आपण जरी असं म्हटलं की कुठली राज्य किती खर्च करतात, भारतामधल्या सगळ्या राज्यांमध्ये कुठलंही राज्य 20,000 कोटीच्या वर
सॅलरीजवर खर्च करत नाही, महाराष्ट्र करतं. आणि तरी जर आपण क्वालिटी एज्युकेशन देऊ शकत नसेल तर आपल्याला कुठेतरी आत्मचिंतन करण्याची गरज आहे. मोठ्या प्रमाणात सेल्फ फायनान्सच्या स्कूल्स आपल्याकडे आहेत, ते मोठ्या प्रमाणात शिक्षणाची जबाबदारी घेत असतात आणि तरी पण रिमेनिंग जे आपले विद्यार्थी आहेत त्यांना त्याच दर्जाचं शिक्षण हे आपल्या गव्हर्नमेंट स्कूलमध्ये सुद्धा मिळालं पाहिजे. ह्याच्यासाठी महाराष्ट्र शासन प्रयत्न करतं आहे. त्याला सगळ्यांना आपल्या सगळ्यांचं सहकार्य लाभेल अशी मी अपेक्षा करतो. खरं तर असे ज्यावेळेला कॉन्क्लेव्ज असतात त्यावेळेला त्याच्यामध्ये मी दिवसभर उपस्थित असतो. मी हल्लीच केरळला गेलो होतो, तिथल्या कॉन्क्लेव्हमध्ये भेट घ्यायला, त्याच्यामध्ये भाग घ्यायला. आणि त्याच्यावेळेला कसं असतं की एज्युकेशनवर सुद्धा तिथल्या राजकीय परिस्थितीचा थोडाफार परिणाम हा अपरिहार्यपणे येत असतो. परंतु एकंदरीत मी वेगवेगळ्या राज्यांशी ज्यावेळेला बोलतो त्यावेळेला काही राज्य अतिप्रगत आहेत, पण ती राज्य अतिप्रगत आहेत याचा अर्थ जी राज्य अतिशय दुर्बळ आहे त्यांना त्या दर्जाचं शिक्षण मिळू नये असं बिलकुल होत नाही. आणि त्याच्यामुळे न्यू एज्युकेशन पॉलिसी ही संपूर्ण देशासाठी आहे आणि आपल्याला सुद्धा त्याच्याकडे त्याच दृष्टीने बघायला लागेल असं मला स्वतःला वाटतं. आणि त्याच्यामुळे तुम्हाला काय भाषण वगैरे द्यायला मी आलेलो नाही. मी तुमच्याकडून तुमचे विचार ऐकायला आलेलो होतो की तुमच्या काही सजेशन्स असतील या पॉलिसीच्या संदर्भात तर तुमचं एक मोठं गॅदरिंग ह्या ठिकाणी आहे. आणि तुम्हाला सूचना बरोबर असू शकेल, चुकीची असू शकेल, याला महत्त्व नसतं. मला काय वाटतं की न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये हे आलं पाहिजे. तर तुम्ही शिक्षण क्षेत्रातले तज्ज्ञ आहात, तुम्ही अगदी मनमोकळेपणाने सांगू शकता. आता एका मॅडमने सांगितलं की काय काय व्होकेशनल ट्रेनिंगमध्ये आलं पाहिजे. मी तुम्हाला हा प्रश्न विचारेन की व्होकेशनल ट्रेनिंगमध्ये काय काय आलं पाहिजे ते तुम्ही एका कागदावर लिहा आणि प्रत्येकजण जाण्यापूर्वी देऊन चला. आम्हाला सुद्धा फार मोठं कन्फ्युजन आहे की बेस्ट ऑफ द व्होकेशनल ट्रेनिंग कसं द्यायचं. दुसऱ्या आपल्या सूचना असतील की आपण विषय निवडीचं स्वातंत्र्य दिलेलं आहे, त्याच्यामध्ये त्याला टॅकल कसं करायचं ह्याच्यावर सुद्धा तुम्ही आपले विचार देऊ शकता. अनेक गोष्टी ज्या अजून डिसाईड व्हायच्या आहेत त्याच्यावर तुम्ही आपले ओपिनियन दिलं पाहिजे. तुम्हाला काही डिफिकल्टीज असतील, मी कुठल्याही सेल्फ फायनान्स याला गेलो की मला फक्त एकच प्रश्न असतो, RTIचे पैसे कधी मिळणार. त्याच्या पलीकडे जाऊन जग आहे. एक असं आहे की RTIचे पैसे देतं सेंट्रल गव्हर्नमेंट, आम्ही ते देत नाही. परंतु अनेक वेळेला कोऑर्डिनेशनमध्ये कमतरता येते. त्याच्यामुळे RTIवर काय निर्णय घ्यायचा आहे त्याच्या ॲडमिशनच्या संदर्भात हा एक स्वतंत्र विषय आहे. अनेक राज्यांनी ह्याच्यावर निर्णय घेतलेला आहे, महाराष्ट्राने अजून घेतलेला नाही. महाराष्ट्र जास्त लिबरल आहे, त्याच्यामुळे पैसे कोणाचीही बुडणार नाहीत. शासनाचे पैसे कधीच बुडत नसतात. सर्वात सेफेस्ट पैसे शासनाचे असतात आणि त्याच्यामुळे त्याच्याकडे लक्ष न देता आम्ही त्याची करूच तरतूद. परंतु आपल्याला पुढे बघितलं पाहिजे की फुल कॉन्सन्ट्रेशन हे एज्युकेशनच्या संदर्भातच असलं पाहिजे. आणि न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये अनेक ठिकाणी लिबर्टी ठेवलेली आहे. तुमचा इतिहास कसा असावा, इतिहासाच्या संदर्भात तुम्ही सूचना देऊ शकता. महाराष्ट्राला जर स्वतःचा इतिहास स्वतः इंट्रोड्यूस करायचा असेल तर त्याच्यामध्ये काय काय असावं. आमच्याकडे तज्ज्ञांचं हे आहेच, मंडळं आहेत पूर्ण क्षमतेची, पण तुमच्या सूचना अधिक महत्त्वाच्या आहेत. त्याच्या मी ज्या 2-3 गोष्टी तुम्हाला सांगितल्या की मल्टीटास्किंग असावं का एज्युकेशनमध्ये, जे टीचर्स आहेत त्यांच्यासाठी, त्याच्यावर तुम्ही आपले विचार सांगू शकता. आम्ही सांगितलं तेच बरोबर आहे असं माझं बिलकुल म्हणणं नाही. परंतु जिथं जिथं मला डिस्पॅरिटी एज्युकेशनमध्ये वाटली गव्हर्नमेंट स्कूलमध्ये, तिथं ते निर्णय मी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या आणि उपमुख्यमंत्री महोदयांच्या सहकार्याने ताबडतोब घेतलेले आहेत. आमच्या स्कूलमध्ये युनिफॉर्म वाटले जात होते. दारिद्र्य रेषेखालील असेल त्याला युनिफॉर्म मिळायचा, शेड्यूल कास्ट असेल युनिफॉर्म मिळायचा, ओपनचा असेल त्याला युनिफॉर्म मिळत नसतात. शेवटी मुलांची सुद्धा एक सायकॉलॉजी असते. त्यांच्या घरी किती संपन्नता असून दे, परंतु देत असताना मला दिलं नाही आणि शेजारच्या मुलाला दिलं, हा विचारसुद्धा आपल्या मुलांच्या मनामध्ये येणं चुकीचं असतं. म्हणून आम्ही सरसकट निर्णय घेतला की युनिफॉर्म देताना सर्वांना युनिफॉर्म द्यायचं. पुढल्या वर्षीपासून सर्व मुलांना युनिफॉर्म मिळणार. तिथं असा भेदभाव केला जाणार नाही की ह्याला मिळाला त्याला मिळाला नाही. ग्रामीण भागातली अनेक मुलं अनवाणी पायाने शाळेमध्ये येत असतात. आम्ही सगळ्यांना शूज देण्याचा निर्णय घेतला, सॉक्स देण्याचा निर्णय घेतला. अनेक मुलं त्यांना वह्या घ्यायला पैसे नसतात, आम्ही त्यांना बालभारती देतो मोफत, पण वह्या घ्यायला पैसे नसतात. त्यांना वह्यासुद्धा 1ली ते 8वीपर्यंत मोफत देण्याचा आम्ही निर्णय घेतला. मुलांनी वाट बघता का म्हणे कुठल्या तरी सोशल वर्करचा वाढदिवस येईल आणि त्यादिवशी वह्या वाटप होईल आणि त्यादिवशी मला वह्या मिळतील.
शेवटी महाराष्ट्राच्या तिजोरीवर पहिला हक्क हा मुलांचा आहे महाराष्ट्राच्या, आणि त्याच्यामुळे आम्ही त्या बाबतीत अत्यंत पर्टिक्युलर आहोत. जे जे निर्णय आम्हाला घेता येतात ते आम्ही निर्णय घेतलेले आहेत. आपल्यापैकी अनेक स्कूल्स या मायनॉरिटीच्या स्कूल आहेत. मायनॉरिटी स्कूलना त्यांची भरती ही आमची भरती होईपर्यंत न थांबता त्यांना ते भरती घेण्याचे अधिकार दिलेले आहेत. अनेक ठिकाणी तुमच्या व्यक्तिगत मान्यता देण्याच्या संदर्भात काही अडचणी येतात, त्याचीसुद्धा मी मीटिंग घेतलेली आहे. लवकर त्याचे GRसुद्धा इश्यू होतील. ज्यांना ग्रँट द्यायची राहिलेली आहे त्यांना 30 एप्रिलपर्यंतची मुदत दिलेली आहे, पण तो आवश्यकता असेल तर ती मुदत वाढवली जाईल. परंतु मुदत वाढवली जाईल असं गृहीत धरू नका. तुम्ही तुमच्या सिस्टम्स परफेक्ट करून घ्या. कारण आधार कार्ड कुठल्याही परिस्थितीत कंपल्सरी होणारच. आधार कार्डचं व्हेरिफिकेशन कुठल्याही परिस्थितीत कंपल्सरी होणारच. पूर्वीच्या काळामधल्या अनेक चुका आम्ही सुधारून घेतलेल्या आहेत. काही चुका आणि सुधारून घ्यायला लागल्या. थोडंसं लिबरल राहायला लागेल, पण ते थोडंसं ह्या शब्दाला महत्त्व आहे. काही केलं तरी आम्हाला घ्या. काल आमच्या जिल्ह्यामध्ये एक आंदोलन होतं. ते म्हणत होते की DED आम्ही झालेलं आहे, आम्हाला पुढे स्कोप राहणार नाही, आम्हाला सगळ्यांना विदाऊट परीक्षा नोकरीवर घ्या. जे प्रॅक्टिकली शक्य नसतं त्याची मागणीसुद्धा अनेक वेळेला केली जाते. ॲट द सेम टाईम मला ह्याचासुद्धा विचार केला पाहिजे की DED हे जर डाईंग कॅडर असेल तर मग त्यांनासुद्धा कुठे कशा रीतीने सामावून घेता येईल. 100% लोकांना कधीच सामावून घेता येत नाही, परंतु सामावून घेण्याच्या संदर्भात आम्ही पॉझिटिव्ह आहोत की आमचा दृष्टिकोन सहानुभूतीपूर्वक आहे. आणि म्हणून ह्या अनेक गोष्टी या पुढच्या काळामध्ये करायला लागतील. ज्युनियर सिनियर KGला कोण शिकवणार हा प्रश्न आता आहे, आणि मग ते शिकवत असताना तिथं DEDचे टीचर घेता येतील का त्याचा विचार आम्ही करू शकतो. परंतु नेहमीच आम्हाला जे शाळेची सॅलरी असते तेवढीच मिळावी. आज तर 1000, 2000, 5000 मिळत नाहीत. परंतु एक कॅडर असं निर्माण करायला लागेल की ज्यांना सुलभतेने नोकऱ्या मिळतील, परंतु त्याच्याचबरोबर त्यांना दिलेली जबाबदारीसुद्धा थोडीशी कमी असेल इतर टीचर्सपेक्षा. अशी सुद्धा पद्धत आम्ही ॲडॉप्ट करण्याचा प्रयत्न करतो. हे सगळं विचारमंथनाचा भाग आहे, आणि म्हणून खूप वेळ बोलू शकत नाही कारण मला अजून 3-4 मीटिंग करायच्या आहेत. सकाळी मी तुमच्या उद्घाटनाला येणार होतो, परंतु आदरणीय पंतप्रधान महोदयाने एक मोठा कार्यक्रम भारतामध्ये राबवला आहे, तो 10 लाख नोकऱ्या देण्याच्या. आणि त्याच्यापैकी आज बैसाखी असल्यामुळे आज 70,000 मुलांना त्यांनी नोकऱ्यांची पत्र दिलेली आहेत. आणि ते 10 लाखाचं टार्गेट पूर्ण करणार ते एकदम पर्टिक्युलर आहेत. स्वतःच्या ह्याच्यामध्ये ते एकदम म्हणजे कठोरपणे कर्तव्यनिष्ठ आहेत, आणि त्याच्यामुळे ते सगळं टार्गेट आपलं पूर्ण करणार. आणि त्याच्याचबरोबर आजच्या ह्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी ह्या स्किलिंगच्या बद्दल, व्होकेशनल ट्रेनिंगबद्दल आजच्या भाषणामध्ये सुद्धा त्यांनी उल्लेख केला. त्यामुळे मला थोडंसं यायला उशीर झाला. त्यानंतर नॅशनल कॉलेजमध्ये एक कार्यक्रम होता, तिथून तुमच्याकडे आलो. आता आणि 2 मीटिंग आहेत मला जायचं, आणि त्याच्यामुळे जास्त काही बोलत नाही. तुम्ही अतिशय चांगलं असं आपण सर्वांनीच अतिशय चांगलं असं चर्चासत्र या ठिकाणी आयोजित केलेलं आहे, आणि त्याच्याचबरोबर अनेक तज्ज्ञ लोकांनी इथे येऊन मार्गदर्शन केलेलं आहे. या मार्गदर्शनाचं सार तुम्ही जे काही काढलेलं असेल ते आमच्या डिपार्टमेंटला कळवा. आम्ही त्याची अवश्य नोंद घेऊ, आणि जे जे काय आमच्याकडून करता येईल अवश्य केलं जाईल एवढं आपल्याला या प्रसंगी सांगतो. तुमच्या प्रश्नाचं उत्तर देता देताच मी माझं भाषणसुद्धा करून घेतलं, त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. कारण अनेक वेळेला पुढचे कार्यक्रम असतात, जायला लागतं. आमचे मुख्यमंत्री महोदय खरं स्वतः ठाण्यातले आहेतच, परंतु संपूर्ण महाराष्ट्राच्या रात्री 4-4 वाजेपर्यंत काम करतात. काल रात्री त्यांची आणि माझी बैठक 2 वाजता झाली, त्याला त्यांना 3 तज्ज्ञ डॉक्टर तपासत होते. म्हणजे आपल्या तब्येतीची काळजी न घेता दिवसरात्र काम करणारे मुख्यमंत्री आहेत. त्याच्यामुळे ते आले नाहीत म्हणून तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. आपले उपमुख्यमंत्री यांच्यावर कर्नाटक राज्याची जबाबदारी आहे, आणि त्याच्यामुळे त्याच्यासाठी त्यांना वरचेवर दिल्लीला जायला लागतं. नाहीतर दोघंही जण त्यांना एज्युकेशनमध्ये एवढी आवड आहे की ते म्हणतात की तुम्हाला जे काय करता येईल महाराष्ट्राच्या मुलांसाठी ते तुम्ही करा. आणि म्हणून छोटासा एक शेवटचा प्रयोग आम्ही जो मुलांसाठी केलेला आहे तो तुम्हाला सांगतो. तो या वर्षासाठी तो आम्ही प्रायोगिक तत्वावर 1ली ते 8वीसाठी राबवतो आहे, आणि त्याच्यामध्ये आम्ही वह्या मोफत ज्या देतो आहे ते सगळ्या विषयांचं पुस्तक एकत्रच असणार. जशी सेमिस्टर सिस्टीम असते तसं 3 महिन्याचं पुस्तक एकत्र असणार, आणि प्रत्येक धडा संपल्यानंतर त्याला वहीचं पान जोडलेलं असणार. आपण जर चांगल्या क्लासेसमध्ये, कोचिंग क्लास ही एक कलासुद्धा आहे, म्हणजे आपण असं म्हणू शकत नाही की कोचिंग क्लास प्रोफेशन आहे, हे आहे घेतात, पण ते रिझल्टसुद्धा दाखवतात. आणि जे अत्यंत प्रख्यात असे कोचिंग क्लासेस आहेत ते आमची बालभारतीची पुस्तकं घेतात,
त्याचं बाइंडिंग काढतात, त्याच्यामध्ये एक एक पान नोट घेण्यासाठी म्हणून त्याला करतात आणि त्याला पुन्हा बाइंडिंग करतात. ती त्यांची टेक्नॉलॉजी झाली. आता कुठली टेक्नॉलॉजी चांगली असेल तर आपण त्याला ॲडॅप्ट करायला काही हरकत नाही, जोपर्यंत ते त्याचं पेटंट करत नाहीत तोपर्यंत. त्याच्यामुळे आम्ही स्वतः तसंच केलं आहे. प्रत्येक धड्यानंतर पान असणार आणि त्या पानावर जे विद्यार्थी लिहितील ती तुमचीसुद्धा शिक्षकांची परीक्षा असणार, एक लक्षात घ्या. कारण नुसतं पुस्तकं वाचून मुलं शिकत नाही, तुम्ही त्यांना काय शिकवता आणि ते त्याच्यामधून काय नोट्स घेतात हे फार महत्त्वाचं असतं. आणि त्या घेतलेल्या नोट्स या त्यांच्या मेंदूमध्ये कोरलेल्या असतात आणि त्याच्यामुळे त्या उत्कृष्ट नोट्स आल्या पाहिजेत. तर तेवढ्या उत्कृष्टपणे त्यांना मार्गदर्शन झालं पाहिजे असं एक लेमॅन म्हणून मला वाटतं. मी काही शिक्षण तज्ज्ञ अजिबात नाही, मला फक्त एवढं कळतं की बेस्ट ऑफ द ॲम्युनिटीज दिल्या पाहिजे. आणि सरकारची भूमिका ही ज्याला समय तेवत असते आणि मोठा वारा असतो त्याला त्याच्या बाजूला जे दोन हात धरायला लागतात ते हात सरकारचे असले पाहिजेत, एवढंच मला वाटतं. आपल्या शिक्षकांच्या नावापुढे तर लवकरच मी GR काढणार आहे. आता सगळं शॉर्ट फॉर्ममध्ये असतं. काय की डॉक्टर असतं त्याला DR म्हटलं जातं. डॉक्टर हे सगळ्यात पवित्र प्रोफेशन आहे. तसंच टीचर हे सुद्धा अत्यंत पवित्र असं प्रोफेशन आहे. त्याच्यामुळे मी असा निर्णय घेतला आणि CM साहेबांनाच, डेप्युटी CM सगळ्यांनाच सांगितलं आहे की आपण गाड्यांवर जसं डॉक्टरच्या DR लिहायला परवानगी देतो तसं टीचरच्या गाडीवर TR लिहायला परवानगी दिली की जेणेकरून समोरच्या ऑथॉरिटीला कळलं पाहिजे की आतमध्ये बसलेली व्यक्ती ही महनीय व्यक्ती आहे, ती अत्यंत पवित्र असं शिक्षणदानाचं काम करत असते. एवढी जाणीव. आणि ते शेवटी आमच्या उपमुख्यमंत्री महोदयच गृहमंत्री आहेत, त्यामुळे ते आपल्या पोलिसांना कल्पना देतील की त्यांना मान दिला पाहिजे. निश्चितपणे आपण हे पुढच्या काळामध्ये करू एवढं सांगतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा एकदा माननीय मंत्री महोदयांचे आभार, खूप खूप आभार, उपस्थितांचेही आभार. यानंतर आता हे चर्चासत्र जे आहे दिवसभराचं हे अधिकृतरित्या आता इथे संपूर्ण होईल. फक्त विनंती एवढीच आहे की इथून जेव्हा आपण बाहेर पडाल तेव्हा चहा पाण्याची व्यवस्था आहे, आपण जरूर त्याचा लाभ घ्या. आणि आभार प्रदर्शन करण्यासाठी मी उमेश सिंग यांना विनंती करतो. नमस्कार, गुड इव्हनिंग एव्हरीबडी. 2 मिनिटं फक्त बोलेन. If you have time, just give me 2 minutes. The last sentence which our honorable minister told, that teachers will be given the TR thing, I think we all need to give a round of applause for this great coming up TR before teacher's name, which will always keep us reminding, हमको हमेशा याद दिलाता रहेगा कि हमको किस रास्ते पे रहना है और किस तरीके से आगे बढ़ना है. On behalf of IKSPL, it is my privilege to convey a vote of thanks today. I would like to thank our Honorable Minister of School Education, Deepak Kesarkar ji, all the honorable dignitaries from Government of Maharashtra who graced and participated in the conclave today, all the bureaucrats, distinguished dignitaries, eminent educationists and academicians, and fantastic hosting of today's Charcha Satra, panel discussion by Shrenik sir and Behram sir. And please put a round of applause for Kunal Rege, who anchored today's program in a fantastic manner. Great work done today to organize the entire day's program today. I thank all the principals, trustees, management members and from various schools and colleges who have attended the program today. All the IKSPL associates who have traveled from all over the India to attend today's program. I am thankful to all of them, our associates. Last but not the least, Telex Media, the entire team who was there with us from morning 7 o'clock till now. So please put your hands together for Telex Media team who had participated in organizing everything. Shri Amre, who is the caterer and the staff who took care of every hospitality today here. The photography and the videography team, the sound system team, the media team who was all the time present here to cover the entire program, auditorium managers and staff. So then, thank you very much once again and wish you a very safe journey back to your home. Thank you once again on behalf of IKSPL. Namaskar.
There is one small poem which has been created by ma'am for all of you all, so she would like to say something to all of you. हॅलो, सन्माननीय व्यासपीठ, परत एकदा आपल्या सर्वांना माझे नमस्कार. आज जे दिवसभर आम्ही मार्गदर्शन आपल्याकडून घेतलं आहे त्याबद्दल थोडंसं लिखाण केलेलं आहे, कवितेच्या स्वरूपात ते सादर करते. आणि थोडीशी आपली टी व्हीवर एक ॲड यायची, शिक्षण धोरण झाले म्हणजे मी तशीच चालवलेली आहे, ती वाचून दाखवते. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 येणार हो, शासनाचे मोलाचे मार्गदर्शन लाभणार हो, विद्यार्थ्यांना आनंददायी शिक्षण मिळणार हो, मनासारखे शिक्षण घेता येणार हो, विद्यार्थी कृतीयुक्त होणार हो, विद्यार्थ्यांच्या बुद्धीला चालना मिळणार हो, पुस्तकाव्यतिरिक्त शिक्षण मिळणार हो, मुलांच्या सुप्त गुणांना वाव मिळणार हो, डिजिटल इंडियातून विद्यार्थी घडणार हो, विद्यार्थ्यांना कोडिंग नॉलेज मिळणार हो, शाळेतील खडूफळा दूर जाणार हो, शिक्षक मार्गदर्शक होणार हो, जगाशी स्पर्धेत विजयी होणार हो, आपला भारत देश जगात 1 नंबर होणार हो. धन्यवाद.